त्याचं गबन होतं, ते पैसे काही लोकांना परत मिळत नाहीत आणि म्हणून लोकांनी देखील या संदर्भात मला असं वाटतं थोडं सावधतेनं आपली इन्व्हेस्टमेंट ही केली पाहिजे अशी अपील देखील मी करतो। आणि याच्यावर अधिक मोठ्या ऍड आता हे लोक तर छोटे छोटे कुठेतरी हे करून करतात, म्हणजे आता 229 ठेवीदार आहेत, 300 ठेवीदार आहेत, अशा प्रकारच्या या स्कीम्स आहेत। मोठ्या ऍडव्हर्टाइजमेंटच्या संदर्भात निश्चितपणे ईओडब्ल्यू ला सांगण्यात येईल की अशा प्रकारच्या ऍड झाल्यानंतर रेग्युलेटरची मान्यता त्याला आहे का, नेमकं ते सगळे नियम पाळतायत का, हे त्यांनी तपासून बघावं अशा प्रकारे त्यांना सांगण्यात येईल। आपण आता सांगितलं त्याप्रमाणे माझ्याकडे सगळी माहिती आता नाही आहे, कारण या प्रश्नाशी संबंधितच माहिती आहे, पण ही माहिती देखील घेतली जाईल। एक मिनिट, आपल्याकडे आपण यापूर्वी 4 किंवा 5 प्रश्न मॅक्सिमम संपू शकत होतो। आपल्याला सगळ्या प्रश्नांना न्याय द्यायचा असेल तर अधिक प्रश्न घेणं अपेक्षित आहे। प्रत्येक प्रश्नावरती जास्तीत जास्त 2 किंवा 3 उपप्रश्न आपण प्रश्न विचारायला देऊ। अगदी अपवाद असेल तर आपण जास्त प्रश्न घेऊ। म्हणून नानाभाऊ आपण शेवटचं बोलायचं। अध्यक्ष महाराज, हा प्रश्न फार गंभीर आहे अध्यक्ष महाराज। महाराष्ट्रातल्या नुसता हा एका उरणचा प्रश्न नाही अध्यक्ष महाराज, जसं आमच्या सहकार्याने विचारलं त्याप्रमाणे। अध्यक्ष महाराज, हे तर झाल्या हे संस्था झाली, ॲप आलेत, महादेव ॲपही महाराष्ट्रात आहे, एक बोरा ॲप आहे, चायनीज ॲप आलेले आहेत। या पद्धतीच्या ॲड काढून आम्ही जास्त व्याज देऊ या पद्धतीची फसवणूक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात चाललेली आहे आणि गृहमंत्र्याला ते माहिती असेल असं मला वाटतं। त्यांनी हा एका प्रश्नाचं मी माहिती आहे असं त्यांनी सांगितलं, पण मला वाटतं की ही सगळी माहिती त्यांच्याकडे असेल। माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, इथं मोठ्या प्रमाणात लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, आपल्या रिटायरमेंटचे पैसे टाकलेले आहेत। ते मुंबईला जे पंजाब काय पीएमबी काहीतरी होती ना आपली ती, त्याच्यामध्ये तर अजूनही लोक कशी आत्महत्या केले अध्यक्ष महाराज, तुमच्याकडे आलं असेल ते प्रकरण, माझ्याकडे मी अध्यक्ष असताना ज्यावेळेस आलेले होते। तर अशा कितीतरी लोक आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, आणि सरकारजवळ यंत्रणा नसेल या सगळ्या गोष्टीला थांबवायसाठी, तर हे चुकीचं होऊ शकतं। अध्यक्ष महाराज, मला गृहमंत्र्यांना एकच स्पेसिफिक प्रश्न विचारायचा की काय आपण राज्यामध्ये ही ॲप आलेली आहेत, या पद्धतीच्या फसवणूक होत आहे, लोकांच्या घामाचा पैसा लुटला जातोय, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे, सरकार म्हणून यांचे पैसे कसे वापस करणार आणि ही व्यवस्था कशी बंद केली जाईल, याच्या सरकारची काय भूमिका तेवढं आम्हाला सांगा। अध्यक्ष महोदय, ठेवीदारांचे संरक्षण करण्याचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर मुद्देमाल जप्त करून तो थेट विकून किंवा त्याची विल्हेवाट लावून लोकांना पैसे देण्याचा त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे। आता या प्रस्तुत गुन्ह्यामध्ये 10 कोटी रुपये कॅश यांच्याकडे सापडलेली आहे, 9 कोटी रुपये, 10 कोटी रुपये बँकेच्या अकाउंटमध्ये सापडलेले आहेत, त्यामुळे हे तर आपल्याला तात्काळ परत लोकांना करता येतील। या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात मालमत्ता सापडलेली आहे, त्या मालमत्तेचे विल्हेवाट म्हणूनच मी म्हटलं की 3 महिन्यामध्ये आम्ही कॉम्पिटंट अथॉरिटी त्या कायद्यानुसार त्याच्यावर अपॉइंट करू आणि त्याची विल्हेवाट लावून लोकांचे पैसे परत करण्याचा प्रयत्न करू। आणि या सभागृहाची आपली जी भावना आहे आणि सभागृहाची भावना आहे त्यानुसार मी आजच गृह विभागाला पुन्हा सांगेल की या संदर्भात प्रभावी जाणीव जागृती करण्याचं, कारण आपल्याकडे मशिनरी सगळी आहे, परंतु अनेक वेळा कुठल्या तरी एखाद्या गावामध्ये हे एजंट आणि सब एजंट नेमतात आणि मग गुन्हा घडल्यानंतर आपल्याला कळतं, कारण त्याची ऍडव्हर्टाइजमेंट नसते, त्याचा कुठला विषय नसतो। दुसरं जसं आपण सांगितलं की आता ऑनलाईन मोठ्या प्रमाणात हे चाललेले आहेत, डार्कनेटचा उपयोग त्या ठिकाणी करतात, त्यामुळे गुन्हा घडल्यानंतरच आपल्याला, म्हणजे आता या गुन्ह्यात किंवा 3ऱ्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्याही पहिल्यांदा तर 2-3च लोक समोर आले, पण कारवाई होते लक्षात आल्यानंतर मग लोकांनी समोर येऊन त्याची व्याप्ती वाढत गेली की आमचेही गेलेत, आमचेही गेलेत, आमचेही गेलेत। त्यामुळे याच्यातला महत्वाचा मुद्दा हाच आहे की आपल्याला लोकांमध्ये अधिक जाणीव जागृती करावी लागेल की अशा प्रकारच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्सला बळी पडू नका। जोपर्यंत रेग्युलेटरने अप्रूव्ह केलेल्या स्कीम्स तुमच्या समोर येत नाहीत तोपर्यंत अशा प्रकारची गुंतवणूक ही तुम्ही करू नका। त्यामुळे हे अधिक प्रभावीपणे कसं करता येईल याचा प्रयत्न राज्य सरकार निश्चितपणे करेल। महाराज, या ठिकाणी ज्या गुंतवणूकदारांचे पैसे या पर्टिक्युलर स्कीम मध्ये अडकलेले आहेत, आपला 3रा नंबरचा प्रश्न या स्वरूपाचा आजचा जो आहे,
मला स्पेसिफिक प्रश्न गृहमंत्र्यांना विचारायचा आहे की जी रिकव्हरीची प्रोसेस आहे अध्यक्ष महोदय याला फार कालावधी निघून जातो आणि शेवटी गरीब माणसे ज्यांचे पैसे याच्यामध्ये अडकले आहेत बहुतांश मिडल इन्कम ग्रुपचा किंवा गरीब वर्ग आहे जो पैसे गुंतवणूक करतात आणि जास्त त्याच्यामध्ये परतावा मिळेल या अनुषंगाने पैसे सगळे गुंतवलेले असतात. ही रिकव्हरीची प्रोसेस जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती टाइम कन्झ्युमिंग आहे. हे लक्षात घेता ही प्रक्रिया आपल्याला काही निश्चित कालावधीमध्ये कायद्यात तरतूद करून ती रिकव्हरी लवकर होईल याकरता काही करता येईल का हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा आहे अनेक लोकांना याच्यामध्ये जामीन झालेला आहे तर माझं म्हणणं एवढंच आहे कायद्यामध्ये बदल करून यांना जामीन मिळणार नाही नॉन बेलेबल ऑफेन्स होईल याकरता कायद्यात आपण बदल करणार का असा माझा प्रश्न स्पेसिफिक. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला तो मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण ठेवीदारांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे या कायद्यात जी प्रोसिजर दिलेली आहे त्याच्यामध्ये आपण कॉम्पिटंट अथॉरिटी अपॉइंट करतो, मग ती अथॉरिटी त्याचं सगळं असेसमेंट करते, मग असेसमेंट करून ते लिलाव पद्धतीने आपल्याला ते सगळं समजा स्थावर मालमत्ता असेल तर ती विकावी लागते. अनेक वेळा पुढचे त्याच्यातनं काय अडचणी निर्माण होतील म्हणून लिलावाला लोक पुढे येत नाहीत आणि साधारणपणे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणून उपजिल्हाधिकारी लेवलचा व्यक्ती आपण त्या ठिकाणी अपॉइंट करतो. तर अनेक वेळा अशा प्रकारचे ट्रान्झॅक्शन करण्याचा कोर कॉम्पिटन्स हा त्यांच्याकडे नसतो आणि म्हणून निश्चितपणे प्रॉपर्टीची विल्हेवाट ही आपल्याला लवकर कशी लावता येईल या संदर्भात या कायद्यामध्ये आपल्याला काय सुधारणा करता येतील या संदर्भात एक अभ्यास गट आम्ही निश्चितपणे तयार करू. एक साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी या अभ्यास गटाला देऊन त्यांच्या माध्यमातून एक रिपोर्ट घेऊन आणि कायद्यामध्ये ज्या काही आपल्याला सुधारणा करायच्या त्या आपल्याला करता येतील. साधारणपणे यातले काही ऑफेन्सेस नॉन बेलेबलच आहेत पण अनेक वेळा कुठलेही नॉन बेलेबल ऑफेन्स असला तरी कोर्टाला बेल देण्याचा अधिकार असतो. कोर्ट अनेक वेळा ते बेल देतं. तसं याच्यामध्ये कोर्टाने फार लवकर बेल दिली होती परंतु नवी मुंबई पोलिसांनी प्रयत्नपूर्वक ती बेल कॅन्सल केली आणि आता आरोपी जो मुख्य आरोपी आहे तो अजूनही जेलमध्ये आहे. पण याला अधिक कारण आपला हा कायदा स्पेशल ऍक्ट आहे त्यामुळे या स्पेशल ऍक्टमध्ये याला अधिक स्ट्रिंजंट कसं करता येईल हा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. पुढे जाऊया. पुढे अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूया. यामध्ये 3 नंबर उत्तर बोला. दिलेलं आहे की पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण त्याची काळजी घेऊ किंवा आता ह्या प्रकरणामध्ये आपण काय करणार याच्या बाबतीत सांगितलं. हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. अनेक चिटफंड म्हणून आहे, डबल काही करून देतो म्हणून आहे आणि अनेक इतके गरीब लोक असतात की जे त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात आणि त्याच्यामध्ये काही हाती येत नाही शेवट असा अनुभव आहे. याच्यात असे खूप प्रकरण आहेत महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे आपण जे करणार आहात कायद्यामध्ये बदल असेल माझं मत असं आहे की पोलिसचा स्वतंत्र सेल काही काळाकरता करा की जे कंट्रोलमध्ये येण्याकरता की ज्यांनी प्रसिद्धी करावी आणि जे काही घडलेले आहेत प्रकरण त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करणं आणि त्यामधून त्या ठेवीदारांना परत रक्कम देणं याकरता एक स्वतंत्र सेल पोलिसचा असावा. काही काळ काम करील, एकदा कंट्रोल तुमच्या आला तर बंद करा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु असा स्वतंत्रपणे त्यावरच लक्ष ठेवून काम करणारा असा स्वतंत्र सेल पोलिसचा निर्माण करण्यात येणार का? अध्यक्ष महोदय, आपला जो इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आहे ही साधारणपणे याकरताच आपण तयार केली आहे. अशा प्रकारची प्रकरणं ही ईओडब्ल्यू कडे येतात आणि आता ईओडब्ल्यू ची व्याप्ती पण वाढवली. आता जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आपण ईओडब्ल्यू ची व्याप्ती नेलेली आहे. मात्र जे काही या ठिकाणी आपण सुचवलेलं आहे त्यानुसार ईओडब्ल्यू मध्येही एक स्पेशल ऑफिसर आपल्याला मॉनिटरिंग करता याच्या नेमता येईल का, जरूर याचा विचार केला जाईल. चला पुढे. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 72-113. छापल्याप्रमाणे. माननीय अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे ज्या आश्रमशाळा चालवतो त्यांना मागील 3 वर्षापासनं आपण अनुदान दिलं आहे काय, हा माझा स्पेसिफिक प्रश्न होता. जर आपण मागील 3 वर्षापासून त्यांचं अनुदान स्थगित असेल याचे कारण काय, या प्रश्नाचं उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी
राज्यातील आश्रम शाळांच्या थकीत अनुदानाबद्दलचा प्रश्न विचारला होता. थोडीशी मी त्याच्यामध्ये आकडेवारी जी मान्य सदस्यांनी दिली आहे ती चुकीची आहे. म्हणजे त्याच्यात काही तरतुदी आहेत त्या मी बद्दल सांगू इच्छितो. आकडेवारीमध्ये आपण जे 1137 शाळा असं म्हटलेलं आहे आणि 4.25 लाख विद्यार्थी, तसं वास्तवात नाही आहे. ऍक्च्युली जे आहेत ते 977 शाळा आहेत आणि त्यामध्ये निवासी जे विद्यार्थी आहेत ते 1,03,000 आहेत आणि जे अनिवासी आहेत ते जवळजवळ 1,20,000, म्हणजे असं टोटल 2,23,000 आहे. आणि त्यामध्ये असं आहे की ज्या शाळांचं आपण थकीत हे म्हणतायत त्याचं कसं आहे की 3 भागामध्ये हा बेसिकली हे वितरित केलं जाते. एक असते ते शालेय पोषण म्हणजे विद्यार्थ्यांच्या पोषणाचा विषय असतो, दुसरा असतो तो इमारतीचा भाड्याचा विषय असतो आणि तिसरा असतो तो वेतनाचा विषय असतो. अशा या 3 भागामध्ये अनुदान दिलं जाते आणि त्या पद्धतीने त्या आणि यावर्षी जवळजवळ 225 कोटीची तरतूद केली गेलेली आहे आणि त्यामध्ये म्हणजे आपण मागणी केली होती आणि त्यातली जवळजवळ 180 कोटी रुपये ही आपण ऑलरेडी वितरित म्हणजे 112 कोटी अगोदर वितरित झालेली आहे आणि कालच जवळजवळ 68 कोटी रुपये त्यामध्ये खात्यामध्ये जमा झाले, ते पण या आठवड्यात ते वितरित होतील. सांगण्याचा उद्देश असा आहे की एक मिनिट मला बोलू द्या साहेब, माझं पूर्ण होऊ द्या, तुम्ही बोला. माझं उत्तर पूर्ण झाल्यावर तुम्ही बोला. असं आहे की हा जो पूर्ण पोर्शन जो बॅलन्स आहे तो मागच्या 3 वर्षापासून म्हणजे 19-20, 20-21 आणि 21-22 असं त्या काळातला जो होता तो म्हणजे 29 कोटी रुपये 19-20 मध्ये, ज्या काळात आपणच सत्तेत होता. दुसरा होता 20-21 मध्ये ज्यावेळेस 41 कोटी रुपये, त्यावेळेस पण आपणच सत्तेत होता, मान्य विरोधी पक्षनेते त्यावेळेस त्याचे मंत्री होते. त्यानंतर 21-22 मध्ये 71 कोटी, असा या 3 वर्षाचा जवळजवळ 141 कोटी होता. पण मला सांगायला आज आनंद होतो की आमचं सरकार आल्यानंतर त्याच्यातला बराचसा बॅकलॉग आम्ही पूर्ण केलेला आहे आणि जवळजवळ 180 कोटी रुपये आतापर्यंत आम्ही ऑलरेडी ह्या वर्षभरात पेमेंट केलेलं आहे. उरलेल्यासाठी पण तरतूद केलेली आहे, पुरवणी मागणीमध्ये त्याची मागणी केलेली आहे आणि ते पैसे आल्यावरही आम्ही ताबडतोब त्याचं वितरित करू. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी वितरित करणार आहेत ते काही फार काही विषय नाही, पण मूळ विषय असा आहे तो अध्यक्ष महोदय, या आश्रमशाळा ज्या आहेत 977 हे दर मार्च मध्ये आपण बजेट करतो आणि त्यानंतर त्यातला बराचसा निधी तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे, इकडे दादा पण आहेत, माहित नाही या खात्याकडे का ओबीसी खातं खरं म्हणजे अस्तित्वात आल्यानंतर या आश्रमशाळामध्ये अजूनही मी पण मंत्री होतो त्या खात्याचा 6व्या जपानात अनेक पदं रिक्त आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यात महत्वाची पदं रिक्त आहेत त्या आश्रम सगळ्या शाळांमध्ये. गणित म्हणजे मॅथ्सचं टीचर आहे, सायन्सचे टीचर, हे जवळपास 60% 65% रिक्त आहेत. हा विषय अत्यंत गंभीर आहे. त्या पोरांचं काय शिक्षण होणार आहे अध्यक्ष महोदय? हा महत्वाचा असल्यामुळे आपल्या माध्यमातून हीच पदं या आश्रमशाळातील महत्वाची रिक्त असलेली पदं आपण भरणार आहात का, किती कालावधीत भरणार आहात? एक प्रश्न. दुसरा प्रश्न, मी त्या खात्याचा मंत्री असताना आम्ही कॅबिनेटचा निर्णय घेतला होता 72 वसतिगृह सुरू करायचं. त्याला तुम्ही पुढे नेणार होता पण ते अजूनही थांबलेलं आहे. ओबीसी साठी स्वतंत्र वसतिगृह नाही अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागाचे वसतिगृह आहे, तिथे 5% ओबीसी समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी तरतूद आहे, ती पण होत नाही कारण त्याच समाजाला न्याय मिळत नाही. या मुलांनी जावं कुठे, कुठे राहावं, कशी शिकावे? म्हणून इथे उपमुख्यमंत्री महोदय आहेत, आपल्याला विनंती आहे की हे सत्र आता चाललेलं आहे, डिसेंबरमध्ये आम्ही आलो, आपणही बोललात, अनेकांनी बोललेत, मुख्यमंत्रीही बोललेत, 2-3 मिटिंगा झाल्यात मुख्यमंत्री महोदयाबरोबर ओबीसी विभागाच्या आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की आम्ही लवकर या सत्रापासून सुरू करतो. तुम्ही पण बोललात सुरू करतो, पण अजूनही सुरू झालंय. ही फाईल आहे कुठे मग? का सुरू होत नाही? ओबीसीवर का अन्याय करताय? म्हणून मला तुम्हाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय ही 72 वसतिगृह आपण सुरू करणार आहात की नाही? करणार असाल तर मग कधी करणार आहात? आणि नाही तोपर्यंत या वर्षामध्ये स्वाधार योजनेचा लाभ आपण सगळ्यांना दिला, समाज कल्याण देतो, आदिवासींना देतो, आता आपण मराठा समाजाला पण लागू केला, त्यांना पण आनंद आहे, दिलं पाहिजेत गरीब मराठा. ओबीसीने काय तीर मारला, काय गोळा मारला? त्यांना का देत नाही स्वाधार योजना? घोषित करून ओबीसींना न्याय मिळाला नाही अध्यक्ष महोदय. ओबीसीची या वर्षी स्वाधार योजनेचा लाभ देणार आहात का? वसतिगृह यावर्षी सुरू होणार आहेत का? आणि नसेल यावर्षी म्हणजे आता 2-3 महिने राहिलेत पुढच्या सत्रासाठी,
त्यावेळेस सुरू करा, पण यावर्षी तरी स्वाधार योजनेचा लाभ ओबीसी विद्यार्थ्यांना द्यावा ही माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न असा आहे की जे तुम्ही शिष्यवृत्तीमध्ये मागच्या वर्षी मी माननीय उपमुख्यमंत्र्यांच्याकडे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यामध्ये बोललो, त्यावेळेस ते 100 बाहेर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 20 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली, नाहीतर ती शाळा त्यांना तर म्हणजे फॉरेनची स्कॉलरशिप न मिळाल्यामुळं त्यांना येऊ देत नव्हते, एक्झामला बसू देत नव्हते. तातडीनं आपण उपाययोजना मी सांगितल्यानंतर झाली. तुम्हाला माहित आहे त्या पोरांचे काय ओरड होते. तिकडचे पोरं आता परतीला पैसे नव्हते, कर्ज काढून आई वडिलांनी त्यांना तिकडे पाठवलं होतं, ते पैसे मिळाले नव्हते. त्यामध्ये सुद्धा निर्णय 100 संख्या आहे, लोकसंख्या. दुसरा प्रश्न असा आहे की किमान 100 मुलांसाठी आपण फॉरेन स्कॉलरशिप लोकसंख्या लक्षात घेता सुरू करणार आहात का. तिसरा प्रश्न महत्वाचा आहे माननीय शासनाला अध्यक्ष महोदय उत्तर की आपण तिसरा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे की तुम्ही सर्व सारथी बार्टी महाज्योतीचा सर्व समानता आणायचा निर्णय घेतला. हे कसं शक्य आहे. सगळ्यांना तुम्ही पीएचडी साठी जे काही फेलोशिप देताय त्यामध्ये 200 विद्यार्थी, मराठांना 200 विद्यार्थी, समाज कल्याणच्या विद्यार्थ्यांना 200 विद्यार्थी, दलितांना आदिवासींना 200 विद्यार्थी, ओबीसींना 200 विद्यार्थी. ओबीसीची संख्या आता 52% आहे, त्यांनाही 200. सर्व योजना समान कशा होऊ शकतील. म्हणून माझी विनंती आहे की लोकसंख्येवर आधारित लोकसंख्या त्या कॅटेगरीचे लक्षात घेऊन या सर्व ज्या आपण मंडळ आहेत यांना निधी उपलब्ध करून देणार आहात का, हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारला होता की पदांचा, तर आपण जवळजवळ 282 पदांना ऑलरेडी वित्त विभाग आणि कॅबिनेटमधून मंजुरी मिळालेली आहे. आणि त्यामुळे त्या प्रत्येक शाळेला जे 2 म्हणजे सायन्स आणि मॅथमॅटिक्सचे जे टीचर्स होते त्यांच्या भरतीची आपल्याला परवानगी मिळेल. ती प्रक्रिया सुरू आहे. लवकरात लवकर 282 पदं भरली जातील सगळ्या आश्रमशाळेमध्ये, त्या ज्यांच्याकडे मॅथमॅटिक्स आणि सायन्सचे आहे. तो विषय आपण ऑलरेडी मार्गी लावलेला आहे. दुसरा आपण 72 हॉस्टेलचा विषय काढला. माननीय साहेब, ऑलरेडी त्याच्यातले 52 हॉस्टेल आम्ही पोझिशनमध्ये घेतलेले आहेत. त्याचं सगळं आता आमच्या हे चालू आहे आणि माझ्या हिशोबाने त्याचं फर्निचर आणि हे पण आमचं आम्हाला गॅरंटी आहे की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही हे सगळे हॉस्टेल सुरू करू शकू. आणि जसं तुम्ही म्हणले पुढच्या अकॅडमिक इयरमध्ये सगळ्यांना त्याच्यामध्ये व्यवस्थित राहायला व्यवस्था 52 ठिकाणी. फक्त शहरी भागामध्ये जसं मुंबई झालं, पुणे झालं, जिकडे रेंट खूप जास्त आहे त्याच्यामुळे तिकडे आम्हाला हॉस्टेल्स मिळाले नाही. त्याचा पण आम्ही प्रस्ताव पाठवलाय. एक मिनिट, त्याच्यावर बोलतो ना सर, त्याच्यावर पण बोलतो की हे म्हणजे हॉस्टेल्स आहे. त्याच्यासाठी पण आम्ही आता वित्त विभागाकडे आणि हे काढले की बाबा या ज्या शहरी भाग आहे जसं मुंबई असेल, ठाणा असेल, पुणे असेल, हे जे उरलेले हॉस्टेल्स आहेत ते त्या भागातले, तिकडे भाडं जर वाढून मिळालं तर ते पण आम्ही आमच्याकडे आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय करून ठेवलेले आहेत बिल्डिंग्स. फक्त ते भाड्याचा विषय आहे, तो मार्गी लावून या आठवड्याभरात त्याला पण आम्ही निर्णय करू. दुसरं एक मिनिट साहेब, माझं पूर्ण होऊ द्या ना साहेब, मला उत्तर पूर्ण होऊ द्या. तुम्ही बोला ना. तो यांची पहिले विरोधी पक्ष नेत्यांचे जे उत्तर आधारचा आपण सर म्हटला तर तशी आधारची योजना पण ऑलरेडी स्वाधार नाही सर, ह्याची जी आहे ती आधार आहे. स्वाधार तिकडे, इकडे आधार. त्या योजनेला आधार नाव दिलेलं आहे. तर म्हणजे आम्ही त्याला सावित्रीबाई फुले असं ते देणार आहोत. फक्त आता एकदा मान्यता आली की ते आधार योजनेचं पण साहेब पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अंतिम टप्प्यात आहे. GR मोस्टवाले आज किंवा सोमवारपर्यंत GR निघेल आणि 21,600 विद्यार्थ्यांना आधारच्या माध्यमातून सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 600 विद्यार्थ्यांचा या हिशोबाने. शेवटचा प्रश्न घ्या. एक मिनिट सर, एक मिनिट, अजून एक उत्तर राहिलं. संपलं नाही, थांबा. एकच उत्तर राहिले तेवढं परदेशी पूर्ण होऊ दे मग. माझं उत्तर बोला सावे साहेब, बोला. मला जे विचार सावे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांनी एक जो प्रश्न विचारला होता की विद्यार्थ्यांना जे परदेशी शिष्यवृत्तीचा विषय होता साहेब, 50 विद्यार्थी होते, त्याचा पण आता आपण 75 विद्यार्थी केलेले आहेत आणि ह्यांची शिष्यवृत्ती आता सगळ्यांची आपण दिलेली आहे. मध्ये थोडेसे वित्त हे होतं पण आता सगळ्यांची शिष्यवृत्ती परदेशातली आपण क्लिअर केलेली. धन्यवाद. बोला. मंत्री महोदयांची आज तयारी चांगली आहे. मागच्या अधिवेशनापेक्षा खूप चांगली तयारी करून आलेली आहे. ते अपेक्षा आहे की सगळ्या मंत्र्यांनी अशीच तयारी करून यावं. फक्त एकच शक्य अशी आहे की तुम्ही फर्निचरच्या बाबतीत जानेवारीपर्यंत फर्निचर देतो, फार चांगलं बोलले की जानेवारीपर्यंत फर्निचर देतो, इतकं ठोस बोलले.
तसं जे काही पद भरायची आहे ते लवकरात लवकरला काय अर्थ आहे? त्याला काय ते घाला, लिमिट घाला आणि संपवा विषय तो. तर जी 282 पदांचं आहे त्याचा ऑलरेडी प्रोसेस सुरू झालेला आहे. खालून प्रस्ताव आल्याबरोबर इमिजिएटली सगळ्यांच्या आम्ही त्यांना सांगितलं साहेब अध्यक्ष महोदय साहेब ठीक आहे झालं. करतो मला काय त्यांनी खालून शाळांनी प्रस्ताव पाठवले पाहिजेत ना. शाळांनी प्रस्ताव पाठवल्याबरोबर आम्ही त्याला मान्यता देऊ. ठीक आहे मंत्री महोदय. 1 महिन्यात आमची करायची तयारी आहे. शरजी बोला. अध्यक्ष महोदय, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राज्यामध्ये जे जेएनडीची वसतिगृह चालवतात, या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना प्रत्येक परिपोषण अनुदान म्हणून 1500 रुपये आपण अनुदान देतो. आणि राज्यामधल्या जे मागासवर्गीयांची वसतिगृह आहेत याच्यामध्ये 3800 रुपये ते 4800 रुपये जिल्हानिहाय वेगवेगळं अनुदान आपण देतो. मला या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की शासन वेगवेगळ्या संवर्गातल्या वेगवेगळ्या जातीमधल्या लोकांना आपण बायस करतो काय? व्हीजेएनटीच्या विद्यार्थ्यांना प्रतिमाह फक्त 1500 रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना 3800 रुपये ते 4800 रुपये. तर हे परिपोषण अनुदान वाढवणं गरजेचं आहे. याच्याबद्दलचा निर्णय संबंधित विभाग मंत्री महोदय कधीपर्यंत घेतील आणि मागच्या 3 वर्षापासूनचं जे अनुदान थकलेलं आहे ते कधीपर्यंत अदा केलं जाईल याची माहिती मंत्र्यांनी आम्हाला द्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विचारला मी तपासतो. माझ्या हिशोबाने सगळ्याकडे सेम हे आहे, कारण की आपला निर्णय असा झाला होता चीफ सेक्रेटरीच्या अंडरमध्ये मीटिंग झाली की जे सगळ्या डिपार्टमेंट म्हणजे 4ही डिपार्टमेंटला सारथी असेल, भारती असेल किंवा टीएच असेल त्याच्यामध्ये सगळ्यांकडे समान हे करायचं. पण जर फरक असेल तर नक्कीच तपासून त्याच्यामध्ये कारवाई केली जाईल किंवा जे काय हे करायचं ते करू. आणि थकीत अनुदानाबद्दल मी ऑलरेडी उत्तर दिलंय की ऑलरेडी जो 180 कोटी रुपये 225 पैकी आम्ही वितरित केलेले आहेत. बाकीचं आपण आल्याबरोबर ताबडतोब ते करून देऊ. प्रश्न क्रमांक 3 कोणाचा आहे प्रश्न? ठीक आहे, बाकीच्यांना कोणाला विचारायचं असेल तर प्रश्न क्रमांक 3 आशिषजी ते आधी उभे राहिले. 71,665 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मगाशच्या प्रश्नाच्या वेळेला पण आपण याची चर्चा केली अध्यक्ष महोदय की मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये अध्यक्ष महोदय अशा पद्धतीच्या विविध कंपन्या आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक राज्यातल्या सामान्य माणसाची करून घेतात. या ठिकाणी एएस ट्रेडर्स आणि अध्यक्ष महोदय या एएस ट्रेडर्सने 398 गुंतवणूकदारांची फसवणूक जवळजवळ 40 कोटी 46 लाखाची केल्याचं निष्पन्न झालंय. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर क्रमांक 2 मध्ये असं म्हटलंय की हे खरे नाही आणि मग विलंब का नाही झाला याची कारणं दिलेली आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न स्पेसिफिक हा आहे की उत्तरामध्ये मंत्री महोदय असं म्हणतात की या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून गुन्ह्याचे कार्यक्षेत्र महाराष्ट्रासह परराज्यामध्ये तसेच विदेशापर्यंत आहे. याचा अर्थ या आपल्या महाराष्ट्रातील राज्यातील गुंतवणूकदारांचे पैसे देश विदेशामध्ये पळवलेले दिसत आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या विषयामध्ये चार्जशीट जरूर पोलिसांनी दाखल केली आहे, पण हे देश विदेशापर्यंत याची पाळंमुळं पैसे पैसे फिरवले गेले आहेत. आणि त्यामुळे याच्यावरचा एक कायदा पीएमएलए आहे विदेशात पैसे रूट करण्याच्या विषयात. त्या पीएमएलए अंतर्गत याची चौकशी केंद्र सरकारच्या ईडीच्या माध्यमातून करण्याचा सरकार निर्णय करते का, त्याची घोषणा करेल का? एक. आणि अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य केदार साहेबांनी प्रश्न म्हटलेला आहे की तो आरोपी पळून गेला. तर अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये असं म्हटलंय की 35 आरोपी निष्पन्न झाले, 13 आरोपींना अटक झाली आहे. मग यातला मूळ आरोपी हा पळून गेला आहे का नाही, तो ऍब्स्कॉन्डिंग आहे की नाही, या विषयामध्ये 2 प्रश्नांची उत्तर आहे की पीएमएलए कारवाई करणार का आणि मुख्य आरोपी पळून गेला आहे का त्याच्यावर काय कारवाई करणार. मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलारजींनी जो मुद्दा उपस्थित केला हे खरं आहे की याची व्याप्ती खूप मोठी आहे. वेगवेगळ्या राज्यांशी समन्वय करून या संदर्भातली जी काही तपास आहे तो तपास आपला चाललेला आहे. आणि आपण जी सूचना केली आहे त्या सूचनेनुसार निश्चितपणे या संदर्भात जर आवश्यकता असेल आणि पैसा जर त्या ठिकाणी विदेशात गेला असेल, अजून अशा प्रकारची वस्तुस्थिती लक्षात आलेली नाही, तपास चाललेला आहे.
पण अशा प्रकारची वस्तुस्थिती लक्षात आली तर पीएमएलए कायद्याच्या अंतर्गत ईडीची मदत देखील या संदर्भात घेण्यात येईल. यामध्ये एकूण 35 आरोपी निष्पन्न झाले होते. त्यापैकी 13 आरोपींना आपण अटक केली आहे. काही आरोपी या ठिकाणी निश्चितपणे पळून गेलेले आहेत आणि काही आरोपी विदेशातही पळालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आता यातला कोण मुख्य आणि कोण उपमुख्य असं नाही म्हणता येणार, पण हे सगळे आरोपी आहेत आणि यांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. अजून वेगवेगळ्या राज्यांशी चर्चा करून याच्यावर कारवाई चाललेली आहे. आपल्याला चार्जशीट दाखल करण्याकरता एक लिमिट असते, त्या लिमिटमध्ये आपल्याला करावी लागते, म्हणून आपण ती पहिली चार्जशीट ही दाखल केलेली आहे. याचा तपास जसा जसा पुढे जाईल तसं तसं याच्यामध्ये अजून लोक निष्पन्न होतील, बाबी निष्पन्न होतील, त्याचा समावेश पुढच्या चार्जशीटला निश्चितपणे केला जाईल. जयंत पाटील बोला. मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, पण त्यांच्या छापील उत्तरामध्ये हे खरे नाही असं त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी आता सविस्तर उत्तर दिलं की घटना सगळी झालेली आहे. ऍक्च्युली फॅक्ट काय आहे ते समोर आलं पाहिजे अध्यक्ष महाराज. ते आता हे खरं नाही आहे की मंत्रिमहोदय उत्तर आता देतात ते खरं आहे. कुठलं खरं आहे ते तर कळलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, मी मगाशी सांगितलं, मगाशी माननीय गृहमंत्र्यांनी त्याच्यामध्ये हे राज्यामध्ये सगळीकडे फसगत आहे अध्यक्ष महाराज. मी मगाशी त्या ॲपचा उल्लेख केला. आमच्या इथं पोलीसवाल्यांनीच त्या ॲपमध्ये पैसे गुंतवले. पोलिसांना माहिती नाही असं आपल्याला म्हणताच येत नाही अध्यक्ष महाराज. मग त्यांनी फसवून पळाला तेव्हा बोंबाबोंब झाली. त्यांनी मगाशी उत्तरात तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे. पण ह्या सगळ्या व्यवस्थेला कंट्रोल करायचं काम सरकारचं आहे. मी आपल्याला अध्यक्ष महाराज एवढंच विनंती मंत्र्यांना करतोय की हे फसवलं जात आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये सामान्य जनतेला म्हणजे पोलीस प्रशासनातली लोक फसतात आहे. हे रेकॉर्डवर आहे अध्यक्ष महाराज. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला कसं थांबवता येईल यासाठी उपाययोजना आम्ही कायदा करू, काय करू ते आपला कायदा आहे, अंमलबजावणी करतोय आपण. हे असं नाही ना, काहीतरी धाक सरकारचा बसला पाहिजे ना. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, त्यांनी उत्तर दिलं ते खरं की छापील उत्तरात सांगितलं की खरे नाही, हे दोनपैकी सांगा. माननीय अध्यक्ष महोदय, तेही खरं आहे आणि हेही खरं आहे. सगळं खरंच खरं आहे. याचं कारण हे खरे नाहीचा अर्थ प्रश्न काय विचारलेला आहे की तपासाकरता विलंब लावून दुर्लक्षित करून संशयित आरोपींना विदेशात पळून जाण्यास मदत केली का? अशी मदत केलेली नाही. पण अशी मदत नाही केलेली ना. प्रश्न मदत केली का असा आहे, तर अशी कुठली मदत ही त्या ठिकाणी केलेली नाही. तथापि हेही खरं आहे की आरोपी विदेशात पळून गेलेला आहे, त्याच्यामुळे तेही खरं आहे आणि हेही खरं आहे. उत्तर काही चुकीचं नाही, पण तुमची भावना अतिशय योग्य आहे की या घटना वाढता आहेत आणि मगाशी देखील आपण चर्चा केली. आणि निश्चितपणे म्हणजे हा केवळ महाराष्ट्रापुरतं नाही आहे, देशातल्या सगळ्या राज्यांसमोर हा प्रश्न आहे. पण विविध राज्यांमध्ये आता काय करतायत हे, जसं आता ऍप आहे. आता आपल्याला माहिती आहे ही महादो ऍप ही तर तिकडनं संचालित होत होती, कुठनं दुबईवरनं. आणि दुबईवरनं तो जो संचालित करणारा आहे त्यांनी काय काय त्या ठिकाणी दावे केले. आता त्यात आपल्याला जाण्याचे कारण नाही आहे, पण हा नाही ते ठीक आहे. नाही पडू शकतो, काय अडचण नाही आहे. नाही, अशा प्रकारे कारवाई झाल्यानंतर फटका पडेलच. पण सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की हे असे विदेशातनं ऍप चालवतात किंवा मोठ्या प्रमाणात याचं ज्युरिस्डिक्शन जे आहे हे आता एका राज्यापुरतं मर्यादित नाहीये. हे नव्याने उपस्थित झालेले प्रश्न आहेत. केंद्र सरकार देखील याच्यावर आता त्यांच्या IT ऍक्ट मध्ये काही बदल करते आहे. आपणही आता आपल्याकडे एक अतिशय डायनामिक प्लॅटफॉर्म या संदर्भात तयार करतो. नुकतंच त्याचं टेंडर आपण काढलेलं आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. जगातल्या जवळजवळ 20 मोठ्या कंपन्या या आपल्या प्लॅटफॉर्म करता त्यांनी बिडिंग करता ते आलेले आहेत. आणि हा प्लॅटफॉर्म सगळ्या प्रकारच्या म्हणजे बँका असतील, फायनान्शियल सर्व्हिसेसच्या संस्था असतील किंवा अगदी सोशल मीडियाच्या जे काही आज ऍप्स आहेत, कारण सोशल मीडिया ऍपही आता मार्केट प्लेस सारखं काम त्या ठिकाणी करतायत. या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून आपण क्विक रिस्पॉन्स सिस्टीम ही त्या ऍपच्या माध्यमातून तयार करतो आहोत. याचं एक प्रेझेंटेशन हे आपण ज्यावेळेस माननीय देशाचे गृहमंत्री यांनी देशातल्या सगळ्या राज्यांच्या डीजींची आणि मुख्य गृहमंत्र्यांची बैठक घेतली होती, तिथे देखील आपण ते केलं होतं.
आणि त्यांनीही ते अप्रिशिएट केलेलं आहे. इतर राज्यांनी त्यांनी सांगितलंय की हे मॉडेल तुम्हाला तयार करता येईल. त्यामुळे क्विक रिस्पॉन्सचं मॉडेल हे देखील आता आपण डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करून त्या ठिकाणी तयार करतोय. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आणि मगाचाही प्रश्न असाच होता. सांगली, कोल्हापूर आणि बऱ्याच ग्रामीण भागात असे पैसे गोळा करायचे आणि पळून जायचं अशी पद्धत आहे आणि तोपर्यंत तक्रार करणारेही आपले पैसे आहेत घोटाळा होईल म्हणून तक्रार करत नाहीत. माझी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की हे सगळीकडे पैसे गोळा करण्याची ही नवी व्यवस्था झालेली आहे. माझी सरकारला प्रश्न आणि विनंती आहे की प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याची ही पर्सनल रिस्पॉन्सिबिलिटी ठेवावी. इंटेलिजन्स प्रत्येक तालुक्यातनं कुठं कोण पैसे गोळा करते काय आहे हे आणि चालू असतानाच ह्याच्यात अटकाव झाला पाहिजे. सगळे पैसे कोट्यावधी रुपये गोळा करतात आणि मग ते नवरा बायको मुलांसकट निघून जातात आणि कुणालाही सापडत नाही आणि मग सगळे आमचे पैसे कसे मिळणार म्हणून सरकारकडेच परत येत असतात. माझी स्पेसिफिक प्रश्न आहे उपमुख्यमंत्री महोदयांना की गृहमंत्री म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा प्रमुख, पोलीस प्रमुखांना आणि DYSPना आपापल्या भागात विजिलंट राहावं आणि चालू असतानाच असे प्रकार कोणी पैसे गोळा करायला लागले, कोणी स्कीम काढली तर पहिल्यांदा आपला माणूस या दारात गेला पाहिजे आणि त्याला त्याचा खुलासा विचारला पाहिजे. अशी यंत्रणा सरकार या महिन्यापासून सुरू करेल का? मगाशी पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात मी सांगितलं होतं ते पुन्हा थोडं विस्तृत सांगतो की आपल्याला एक अशी यंत्रणा ही आता EOWच्या अंतर्गत तयार करता येईल की ज्या ठिकाणी त्यांनी केवळ इंटेलिजन्सचं काम करावं. म्हणजे जसं आपल्याकडे स्पेशल ब्रँच असते ती स्पेशल ब्रँच इंटेलिजन्स गोळा करत असते तसं फायनान्शियल इंटेलिजन्स म्हणजे अशा प्रकारचे गुन्हे घडतायत का, काही ऍड्स आले आहेत का, कोणी पैसा जमा करताय का, तर आपण जे सांगितलं ते कलेक्टरच्या ऐवजी ते EOW मध्ये अशा प्रकारची एखादी व्यवस्था ही तयार करण्याचा निश्चितपणे विचार करू. पहिल्या टप्प्यामध्ये 4-5 आपले जे कमिशनरेट आहे त्या ठिकाणी तयार करू जेणेकरून आपल्याला त्यातनं काय अनुभव येतो हे आपल्या लक्षात येईल आणि मग त्याचा विस्तार आपण करू. शेवटचा प्रश्न सन्मान्य सदस्य गणपत गायकवाड जी बोला. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं असं तर हे जे फसवणुकीचे गुन्हे जे होतात हे खूप मोठ्या प्रमाणे म्हणजे 8 दिवसाच्या आधी माझ्या मतदारसंघामध्ये दीपक गायकवाड नावाच्या माणसाने आपल्या पत्नीचा आणि मुलाचा खून केला आणि त्यांनी जेव्हा पोलिसांमध्ये तो हे पोलिसांनी पकडला त्या टायमाला त्यांनी सांगितलं मी 80 कोटीला बुडालो म्हणून. आणि पण त्यांनी काय केलेलं आहे अध्यक्ष महोदय की त्यांनी ते पैसे आपल्या पार्टनर लोकांच्या अकाउंटला इकडे तिकडे फिरवून ते पैसे फिरवले. आरोपी अटक झाला. आरोपी अटक झाल्याच्या नंतर आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. नंतर कोर्ट त्याला जामीन देतो आणि ते जामीन भेटल्याच्या नंतर तो आपले जे जुने मित्र असतात, जुन्या लोकांकडे पैसे ट्रान्सफर केलेले असतात ते पैसे घेऊन तो एन्जॉय करत असतो. पण सर्वसामान्य जनता त्याच्यामध्ये भरडली जाते आणि मग अशा प्रकारे जे स्वतःला फसवणुकीचं काम करून घेतात, स्वतः त्या लोकांना आमिष देतात 10-10%, 15-15%, तर अशा लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. आणि आता जे फसवणूक करतात आणि त्यांचे पार्टनर असतात, जोडीदार असतात ते बाहेरच असतात आणि ते एखाद्या अधिकाऱ्याला आमिष देऊन किंवा कुठे सेटिंग लावून ते आपल्या माणसाला सोडवण्याचं काम करत असतात. ह्या अशा याच्यामध्ये जे आरोपीच्या सोबत असतात त्यांना अटक झाली पाहिजे. आणि आपल्या आता देवेंद्र भाऊंनी गृहमंत्र्यांनी सांगितलं की आपण EOWच्या माध्यमातून करू, पण आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी 2 पोलिसांचं असं पथक बनवलं पाहिजे की असं बऱ्याच वेळा असं होतंय काही नेते लोकांचे फोटो बघून आमचे सुद्धा फोटो असे दाखवतात, आमदारांचा मित्र आहे, मंत्र्याचा मित्र आहे आणि आम्ही कामाला लावतो, असे सुद्धा खूप पैसे काढले जातात, लोकांना फसवणुकीची कामं केली जातात. तर ह्यांच्यावरती थोडी चांगली नजर ठेवून प्रश्न ह्या आपण त्यांच्यावरती नजर ठेवली पाहिजे आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी 2 अधिकारी जर आपण असे ठेवले की जेणेकरून त्यांनी समाजामध्ये अशा काही घडामोडी घडतात किंवा अशा फसवणुकीचे कामं होतात त्याला वेगळीच आगा घातला पाहिजे. आपण असे 2 अधिकारी नेमाल का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडलेला आहे, पहिल्यांदा तर अशा प्रकारे जर कोणी अकम्प्लिस असेल तर त्याला आपल्याला सहआरोपी त्या ठिकाणी करता येतं, आपण ते करतो. एखाद्याच्या अकाउंटला पैसे गेले असतील
तर ते प्रोसिड्स ऑफ क्राईम होतात, त्यामुळे ते पैसे जप्त करण्याचे आणि त्यालाही आरोपी करण्याचे अधिकार हे आपल्याला त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे ते निश्चितपणे करण्यात येईल. दुसरं जे काही त्यांनी या ठिकाणी सांगितलं, मी आत्ताच जयंतराव देखील बोलले त्यावेळेस सांगितलं की अशा प्रकारचं एक इंटेलिजन्स सेल आपण तयार करण्याचा प्रयत्न हा EOW मध्ये फायनान्शियल इंटेलिजन्स करता हा निश्चितपणे करू. पण एक फार महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांकरता त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि खरंच आहे, आपल्यासोबत कोणी फोटो काढतं आणि तो फोटो कोणालाही दाखवून त्या ठिकाणी हे नवीन चालू झालंय की बाबा आम्ही यांच्या जवळचे आहोत त्यांच्या जवळचे आहोत. अर्थात आपण काही लोकांना फोटो काढू नका असं म्हणू शकत नाही, त्यामुळे ते काही आपल्याला टाळता शक्य नाही. म्हणून मी तर म्हणजे या सभागृहाचा उपयोग करून जनतेलाच विनंती करतो की आमचे फोटो कोणी कोणासोबत दाखवले म्हणजे त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवू नका. एकदा जरा, आणि आता तर डीप फेकमुळे कोणाचाही फोटो कोणाही जवळ आणि कोणाही सोबत आणि कसाही काढता येतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भात देखील फार महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. निश्चितपणे मोठ्या प्रमाणात जाणीव जागृती करण्याची आवश्यकता आहे. प्रश्न क्रमांक 4. तुमचा कोटा झाला, सकाळी विचारलं, बसा. चला, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, आपल्याप्रमाणे झाला त्यांचा कोटा, सकाळी पूर्ण बोलले. चला, प्रश्न क्रमांक 4 विचारा. देतो, नंतर देतो, बसा. अध्यक्ष महोदय, डहाणू वाशागड येथे आता पुढचा प्रश्न विचारला. रमेश नागपुरातला विषय असल्यामुळे मला उत्तर द्यावंच लागेल. त्यामुळे माझे मित्र विकास ठाकरे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, तुम्ही मला माहिती द्या. जे जे गुन्हा करून मोकळे फिरत असतील त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली जाईल. प्रश्न न विचारता समाधानकारक उत्तर. चला अध्यक्ष महोदय, चला, निकोले साहेब बोला. अध्यक्छ महोदय, प्रश्न क्रमांक 4 71803 डहाणू छापल्याप्रमाणे आशागड येथील एक रमेश गोरखाना नावाचा एक कुटुंब आहे आणि त्याला झोपडं आहे त्याचं, आणि त्याला वीज बिल आलेलं आहे 1,25,000 रुपये. इथे मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलेलं आहे. त्याचे वीज दुरुस्त करून त्याला 28,650 रुपये दिले. त्यांनी 5,000 रुपयाचा पहिला हप्ता भरलेला आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची त्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना बिल आलेली आहेत आणि ते बिल काय भरू शकत नाही आणि तिथल्या कर्मचाऱ्यांची एवढी दादागिरी चाललेली आहे की ते वीज बिल भरलं नाही तर त्यांचं मीटरचे कनेक्शन कट करतायत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने रमेश गोरखाना यांना वीज बिल कमी करून दिलं तर त्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये राहणारे जे असे अनेक कुटुंब आहेत की त्यांना अशा प्रकारची बिल आहेत 1 लाखाच्या वरती आलेले आहेत आणि फक्त घरामध्ये 1, 2, 3 बल्ब वापरले जातात. तर अशी जी वीज बिल आहेत, तर रमेश गोरखाना जसा न्याय दिला तसा इतर जे आहेत ग्राहक, त्यांना ज्यांना वीज बिल आलेलं आहे त्यांना तशा प्रकारचे वीज बिल कमी करून देण्यात येईल का, हा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न आहे की डहाणूमध्येच पळेड हे गाव आहे. गेल्या वर्षभरापासून मीटर लावलेले नाही, परंतु वीज बिल चालू आहे. मीटर न लावता त्यांना वीज बिल चालू आहे. जवळजवळ 70 लोकांना वीज बिल आलेलं आहे. ते 6,000च्या वरती वीज बिल आलं आहे, परंतु मीटर लावलेले नाही आहेत. तर अशा प्रकारचे जे काय, ज्या कर्मचाऱ्यांनी असं जे वीज बिल मीटर न लावता जे वीज बिल दिलेलं आहे, तर त्याच्यावर आपल्याला कारवाई आपण करणार आहात का? अशा प्रकारचे माझे 2 प्रश्न आहेत. सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जी घटना मांडली ती वस्तुस्थिती आहे की साधारणपणे 1 लाख रुपयाचं बिल त्या ठिकाणी आलं होतं. मीटरचं रिडिंग न घेता, त्याचा फोटो न काढता हे बिल त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. ज्यावेळेस त्यांनी तक्रार केली त्यावेळेस त्याचं ऍक्च्युअल फोटोग्राफ घेतला आणि ते बिल 28,000 रुपयेच निघालं. त्यातले 5,000 रुपये त्यांनी भरलेले आहेत. आपण सांगितलं अशा प्रकारे ही शक्यता आहे, कारण त्या कंपनीवर तर आपण कारवाई केलेली आहे, पण जसं यांचं आहे आणि तिथे काही लोकांनी, अजून ज्या लोकांनी तक्रारी दिल्या त्या सगळ्यांचं बिल हे ऍक्च्युअल फोटोग्राफ घेऊन त्या फोटोग्राफ प्रमाणे केलाय आणि त्यांना इन्स्टॉलमेंटही दिले आहेत. पण अजूनही काही लोक जर त्या ठिकाणी राहिले असतील तर निश्चितपणे
तसे आदेश देण्यात येतील की या कंपनीने जिथे जिथे त्या भागात जिथे काम केलेलं आहे त्या कोणाचीही अशी तक्रार असेल तर त्यांचा ऍक्च्युअल फोटोग्राफ घेऊन आणि त्या ठिकाणी ते जे काही बिल आहे ते त्यांना सुधारित करून देण्यात येईल आणि त्याचे इन्स्टॉलमेंट देखील त्यांना निश्चितपणे देण्यात येतील. दुसरं जे आपण सांगितलं की गावाचं नाव माझ्या लक्षात नाही, पण ज्या ठिकाणी लोकांनी मीटरच लागलेलं नाही आणि तरी देखील जर त्यांना बिल आलं असेल तर अशा प्रकारचं फॉल्टी बिल देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाईल. भुसाराजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जसं आता गोरखनांचं आपण बिल आपल्या डायरेक्ट प्रश्न विभागाने कमी केलं. डायरेक्ट प्रश्न. पालघरमध्ये सरसकट जेवढ्या आदिवासी भागांमध्ये जिथे टीव्ही नसतो, घरामध्ये पंखा नसतो, फ्रीज नसतो, अशा कुठल्याही गोष्टी नसताना लाखाच्या पुढे सरसकट मंत्री महोदय त्या ठिकाणी बिल येत असतात. आता हा एका केसमध्ये आपण एक उदाहरण घेतलं तर 1,26,000 बिल 21,000 आलं. तर माझी आपल्याला असा प्रश्न आहे की इतर जी प्रश्न त्यांनी सांगितले की रॅन्डमली ज्या लोकांकडे कुठल्याही या सुविधा नाहीत, जे पंखा, टीव्ही, फ्रीज, ते 2-2 किंवा एक बल्ब फक्त त्या घरामध्ये जळतो, त्यांना सुद्धा सरसकट लाख बिल येतात. ती बिल आपण कमी करण्यासाठी काही साहेब प्रयत्न आपण करणार आहोत का? तर त्यांना आपण माफी देणार आहोत का? नाही, मुळामध्ये यामध्ये आपण जर बघितलं तर एकूण जो काही आपला डेटा आहे त्या किंवा जेवढे कन्झ्युमर आहेत या कन्झ्युमरला जे काही बिल जातात त्या बिलामध्ये फॉल्टी बिल जाण्याचा प्रकार होतो. तो साधारणपणे आपल्या सगळ्या भागामध्ये 0.3% फॉल्टी बिल्स हे गेलेले आहेत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्याचा प्रयत्न आपण सुरू केला आणि आपण जर बघितलं तर मागील वर्षी साधारणपणे 14,34,000 फॉल्टी बिल्स हे गेले होते. यावर्षी मात्र या वर्षभरामध्ये त्याची संख्या आता अर्ध्यावर आलेली आहे, ती 7 लाखावर आलेली आहे. आणि आमचा प्रयत्न आहे, कारण ह्या ज्या शेवटी आपल्या इथे वेगवेगळ्या एजन्सीजला काम दिलेलं आहे ते जाऊन फोटो काढतात आणि मग आपलं ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ते फोटो कॅप्चर होतो. त्या फोटोवरनं त्याचं मीटर रिडिंग आणि त्याचा जो काही जुना डेटा असेल याच्या आधारावर त्यांचं बिल जनरेट होतं. तर आता हे जे काही 14 लाखावरून 7 लाखापर्यंत फॉल्टी बिलांची संख्या आली आहे, हे अजून कमी कशी होईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सुरू केलाय. जसं आपण सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगतो आणि त्या भागात सूचना देखील देतो, कारण हा दुर्गम भाग आहे आपला सगळा पालघरचा जो काही भाग आहे आणि त्यामुळे अनेक वेळा इथे हे जे मीटर रीडर असतात हे फोटो काढायला जायचा कंटाळा करतात आणि थेट कुठला तरी आपलं एक इमेज जनरेट करून ती इमेज पाठवून देतात. त्यामुळे इथे स्पेशल ड्राईव्ह आम्ही घ्यायला सांगू आणि अशा प्रकारचे जे बिलं 25 किंवा 50 हजाराच्या वरचे आहेत आणि घरं छोटी आहेत त्या सगळ्यांचं ड्राईव्ह घेऊन आणि त्या ठिकाणी त्याची जी ओरिजिनल त्यांना यायला पाहिजे तेवढी बिलं त्यांना देण्यात येतील आणि आवश्यकता असेल आणि त्यांनी मागितलं तर त्यांना इन्स्टॉलमेंटही देण्यात येईल. टोपे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की एकतर चुकीचे बिल हा नुसत्या पालघरमध्ये तर आहेतच विषय, तिथे तर व्हायलाच नको, पण इन जनरल खूप मोठ्या पद्धतीनं चुकीचे बिल आणि पूर्वीच्या काळात अधिक जास्त त्याच्यात जास्त लक्ष नसल्यामुळे चुकीचे बिल अध्यक्ष महोदय देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय चुकीच्या बिलाचा परिणाम उपमुख्यमंत्री महोदय असा आहे की आपण एकतर ते दुरुस्त केलं जात नाही, दुरुस्त नाही केलं, काही महिने गेले की पीडी होतं, परमनंट डिस्कनेक्ट होतं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय परमनंट डिस्कनेक्ट एकदा झालं की पुन्हा त्याला कनेक्शन देण्याची व्यवस्था नाहीये. तर हा जो आपला एनर्जी ऍक्ट आहे किंवा त्या ऍक्ट मध्ये ह्या पीडीच्या संदर्भात, कारण अध्यक्ष महोदय ग्रामीण भागामध्ये एका गावात 60-70% पीडी आहेत कनेक्शन्स आणि ते काही लोक अंधारात राहतात असं नाही, अध्यक्ष महोदय ते सगळे हुक्स टाकून घेतात आणि त्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की एक तर चोरी वाढली आणि मग वसुली होत नाही म्हणून त्या डिपार्टमेंटची कंपनीचा अध्यक्ष महोदय अडचण निर्माण होते आणि म्हणून या पीडीच्या संदर्भात अध्यक्ष महोदय काही धोरणात्मक निर्णय, काही स्कीम्स काढल्या, पण मला वाटतं की ही कम्प्लीट वाईप आउट केल्याशिवाय, कारण आपण म्हणतो अध्यक्ष महोदय की दुरुस्ती करू पण दुरुस्ती होत नाही उपमुख्यमंत्री महोदय आणि त्यामुळे पीडीच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेणार का अध्यक्ष महोदय? दुसरा महत्वाचा उपमुख्यमंत्री महोदय विषय असा आहे की स्मार्ट मीटर, आता हे जे काही आहे हे स्मार्ट मीटरच्या अनुषंगाने आता इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे की आपल्याला हे मीटर रिडिंग घेण्याची पद्धत नकोच, अशा पद्धतीनं टेक्नॉलॉजी झालेल्या आहे, तो सुद्धा अध्यक्ष महोदय अडॉप्ट केला पाहिजे. मी इन द इंटरेस्ट ऑफ एनर्जी कंपनी मी मुद्दाम सांगतो, डिस्ट्रीब्युशन कंपनी आणि अध्यक्ष महोदय एबी केबल हा त्यातला सगळ्यात महत्वाचा उपाय आहे.
तर एबी केबल सरसकट अध्यक्ष महोदय सगळ्या महाराष्ट्रभरात आपण केल्या पाहिजे. त्यानंतर हुक्स पण बंद होतील अध्यक्ष महोदय आणि चांगल्या क्वालिटीची वीज पण राहील. त्यामुळे 3 प्रश्न आहेत. एबी केबल आपण देणार का, स्मार्ट मीटर सरसकट बसवणार का, पीडीच्या बाबतीत साधारणपणे आपण काय धोरणात्मक निर्णय घेणार, आणि जी आरडीडीएस योजना जी आलेली त्याच्या बाबतीतले लवकर टेंडर्स काढून कधी सुरू होणार. सन्माननीय टोपे साहेबांनी अतिशय महत्वाचे विषय आणि महत्वाच्या सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. पहिल्यांदा तर मी आपल्या निदर्शनास आणून देतो की हा जो काही आपला फॉल्टी बिलांमध्ये फोटो रिजेक्शनचा जो दर होता हा जानेवारी 22 मध्ये तो 45% होता आपला. आता तो 1.3% आपण इतका खाली आणलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक मोठी धोरणात्मक सुधारणा ही झालेली आहे. आता सेल्फ मीटर रीडिंग फॅसिलिटी देखील आपण दिलेली आहे. आपण ज्या प्रकारे सांगितलं की स्मार्ट मीटर हे खरोखर महत्वाचे आहे. आता देशातल्या जवळजवळ सगळ्या राज्यांना केंद्र सरकारने स्मार्ट मीटर करता कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, आपल्यालाही मिळालेलं आहे. आपल्या राज्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचे आता आपण त्या ठिकाणी टेंडर्स अलॉट केलेले आहेत आणि लवकरच आपल्या राज्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटर्स लावतो, ज्याच्यामुळे हा एक महत्वाचा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येईल. दुसरं तुम्ही जे पीडीच्या संदर्भात सांगितलं हे खरोखर ही वस्तुस्थिती आहे की विशेषतः गावांमध्ये लोक वीज तर घेतातच आहेत पण पीडी झाल्यामुळे त्यांना पुन्हा कनेक्शन मिळत नाही. जरूर या संदर्भात एक अतिशय सोपी योजना की ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा यांना आपल्याला यांचं कनेक्शन नियमित करता येईल अशा प्रकारची एक योजना ही राज्य सरकारच्या वतीनं तयार करण्याचा प्रयत्न आपण आपल्या कंपनीला सांगून निश्चितपणे तो प्रयत्न आपण करू. आपण जे काही एबी केबलच्या संदर्भात सांगितलेलं आहे तर आता आरडीएसएस चे आपले जवळजवळ सगळी कामं सुरू झालेली आहेत आणि आपण सांगितलं त्याप्रमाणे आरडीएसएसचा मेजर कंपोनंट हा एबी केबलच आहे. कारण आरडीएसएस मध्ये आपल्याला लॉसेस कमी करायचे आहेत, चोरी कमी करायची आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते आपण घेतलेलं आहे. त्यामुळे ही आपली सूचना अतिशय चांगली आहे आणि आपण वेगाने म्हणजे जवळपास आपण आरडीएसएस मध्ये मेजर काम आपलं जे आहे ते आता ऑलरेडी सुरू केलेलं आहे. अगदी थोडके टेंडर्स आपले वाचलेले आहेत ते लवकरात लवकर करून आरडीएसएसच्या कामाला आपण गती देऊ. महोदयांना भेटून विनंती केली होती आणि आपल्या मागच्या सरकारमध्ये विलासराव देशमुख अभय योजना सरकारने आणली होती पीडीच्या संदर्भामध्ये. त्याला मुदतवाढ द्यावी अशा पद्धतीची मागणी होती. आपण रिमार्क देखील केला होता परंतु तो निर्णय झाला नाही, तो लवकर घ्यावा. माझा मूळ मुद्दा असा अध्यक्ष महोदय की जे लोकांना जे बिल येते ते बिल समजणं हे साधारण माणसाचं काम नाही राहिलं अध्यक्ष महोदय. आज लोकप्रतिनिधी आमदाराकडे अनेक लोक बिल घेऊन येतात. तुमचे इंटरेस्ट ऑन अरियर्स काय, फिक्स चार्जेस काय, वीज शुल्क काय, ते कशा पद्धतीने आकारले जातात आणि मग एनर्जीचे जे एक्स्ट्रा तुमचे जे कोळशाची कॉस्ट असते हे लोकांना समजत नाही. त्याच्यामुळे त्यांचे बिल खरं आहे की योग्य आहे, कोणत्या स्लॅबमध्ये किती असतं मागच्या पानमध्ये लिहिलेलं असते परंतु ते खूप समजणं सामान्य माणसाला कठीण असते. त्यामुळे लोकप्रतिनिधीकडे लोक गर्दी करतात आणि विनाकारण फिरत असतात, आम्हाला बिल जास्त येतात, अशा अनेक प्रकरण येतात. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की आपण आपल्या बिलची जी प्रक्रिया आहे ती सोपी सुलभ लोकांना समजेल अशा पद्धतीची आपण करणार का, जेणेकरून लोकांना विनाकारण जो त्रास आहे आणि ते समजलं पाहिजे त्यांना की कशा पद्धतीने आम्ही किती वीज कंझ्युम केली, किती स्लॅबमध्ये कसं केलं, ते सोप्या भाषेत आपण नवीन पद्धत या ठिकाणी अवलंबणार का. अध्यक्ष महोदय, ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी यांनी जो पहिला मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, जरूर अभय योजना आम्ही तयार करू. मी आताही सांगितलं, मी आजच विभागाला सांगणार आहे. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे, पूर्ण करतो. अभय योजना सुरू करण्याच्या संदर्भात आपण कारवाई करू आणि बिलाचा फॉर्मॅट जो आहे हा आपल्याला MERCच्या नियमानुसार तयार करावा लागतो. तथापि आपण चांगले वकील आहात आणि हुशार लोकप्रतिनिधी आहात, त्यामुळे त्याच्यामध्ये काय बदल आपल्याला वाटतात ते बदल आपण जरूर सुचवू. आम्ही MERC कडे जाऊ. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय वस्त्रोद्योग मंत्री, एक महत्वाचा विषय आहे. कालपासून आपल्या हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली आहे. आपल्या सर्वांना आपण पाहताय की राज्यभर मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात प्रक्षोभ आहे आणि या सभागृहातल्या एका जबाबदार मंत्र्यांनी स्टेटमेंटही केलं होतं की या सभागृहामध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आम्ही चर्चा घडून आणून सरकारची भूमिका स्पष्ट करू, अशा प्रकारचं विधान एका जबाबदार मंत्र्यांनी केलं होतं. अध्यक्ष महोदय, मला विनंती करायची की मराठा आरक्षण आजही प्रश्न होता
20 नंबरचा प्रश्न होता, मागे असल्यामुळे चर्चेस आला नाही तो. मला आपल्याला विनंती करायची अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही आज सभागृहाच्या बाहेर सुद्धा ठिकठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, लोकांची अपेक्षा आहे की सरकारने या बाबतीमध्ये भूमिका स्पष्ट करावी. सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची आश्वासनं दिलेली आहेत की आम्ही हे कसं करणार आहोत, काय करणार आहोत, ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लावता आम्ही कसं करणार आहोत, अशी अनेक विधानं सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहेत. अध्यक्ष महोदय, विषय हा अतिशय महत्वाचा आहे. राज्यभर फार मोठं त्याच्यामध्ये आंदोलनं होत आहेत. अजूनही विषय संपलेला नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सरकारची नेमकी भूमिका काय, केव्हापर्यंत आपण करणार आहोत, आपण ठरल्याप्रमाणे आपण जे बोललो त्यामुळे करणार आहोत की नाही, या बाबतीमध्ये आपण केव्हा चर्चा केव्हा आम्हाला हे तर कळू द्या की चर्चा केव्हा होणार सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की ही चर्चा झाली पाहिजे, ही राज्य सरकारची भूमिका आहे. वरच्या सभागृहामध्ये त्यांनी चर्चेचा टाइम टेबल ठरवलेला आहे, त्यामुळे वरच्या सभागृहामध्ये या विषयातली चर्चा ही त्या ठिकाणी होणार आहे. याही सभागृहात आपण एकदा मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची चर्चा करून आपल्या टाइम टेबलमध्ये स्पेसिफिक वेळ या चर्चेकरता आपण ठेवावा, जेणेकरून सगळ्यांच्या भावना देखील मांडता येतील आणि शासनाची भूमिका देखील त्या ठिकाणी स्पष्ट करता येईल. या संदर्भात मी सकाळीच संसदीय कार्यमंत्र्यांबरोबर बोललेलो आहे आणि या संदर्भातला निर्णय आजच्या दिवसभरात आपण घेऊ. कळवतो तुम्हाला. एक मिनिट. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. परंतु विषयाचं गांभीर्य लक्षात घेता माननीय विरोधी पक्षनेते यांनी अगदी थोडक्यात आपलं म्हणणं मांडावं. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, मी 97ची नोटीस दिली, 97 मध्ये स्थगन दिला आणि 57ची नोटीस दिली. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की मागच्या 10-12 दिवसामध्ये अवकाळी पावसानंतर जे पुन्हा तामिळनाडूमध्ये चेन्नईला जे वादळ आलं मिंचिंग, त्याच्यामध्ये प्रचंड नुकसान शेतकऱ्याचं झालं. अध्यक्ष महोदय, यामध्ये धान आहे, हरभरा आहे, तूर, टरबूज, मिरची, संत्रा, पेरू, मोसंबी, कपाशी, लिंबू, सोयाबीन, द्राक्ष, ही सर्व पिकं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अध्यक्ष महोदय, आणि यामध्ये विशेष करून आतापर्यंतचा प्राथमिक अंदाज आणि जे काही पंचनामे झालेत, निम्म्यापेक्षा कमी पंचनामे झालेत. पंचनाम्यासाठी सरकार उदासीन आहे. यामध्ये 6,35,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची आता प्राथमिक माहिती. अध्यक्ष महोदय, यवतमाळमध्ये 1,27,000 हेक्टर, हिंगोलीमध्ये 80,000 हेक्टर, जालन्यामध्ये 77,000 हेक्टर, बुलढाण्यामध्ये 64,000 हेक्टर, संभाजीनगरमध्ये 46,000 हेक्टर, नाशिक 34,000 हेक्टर, सोलापूर 30,000 हेक्टर, सांगली 17,000 हेक्टर, चंद्रपूर 14,000 हेक्टर, गडचिरोली 9,000 हेक्टर, पुणे 12,000 हेक्टर, भंडारा, गोंदिया या सगळ्या धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये आता नैराश्य पसरलं आहे. धान असेल इतर पिकांच्या शेतकऱ्यामध्ये. मात्र सरकारने अजूनही पूर्ण पंचनामे केलेले नाही. खर तर सरसकट पंचनाम्याची आवश्यकता होती. काय पंचनामे? सरसकट करा, सरसकट दुष्काळ घोषित करा. दुष्काळामध्ये शेतकरी होरपडला आणि आता अवकाळीमध्ये पण होरपडलाय. आणि अशा स्थितीमध्ये हे सरकारचे अधिकारी का ऐकत नाही का? तुम्ही लवकर पंचनामे करा म्हणून सांगितल्यावर का वेळ काढूपणा करतायत? हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये खरं तर आता नाशिक पट्ट्यामध्ये आशिषजी, नाशिक पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, हातातून आलेलं द्राक्षाचं पीक गेलं. अवकाळी पावसाने या शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांनी आता एक तर मदत नाही, तुम्ही प्रति हेक्टरी काय घोषित करणार आहात ते त्याचा अंदाज नाही, पत्ता नाही. आणि शेतकऱ्याचं लक्ष या ठिकाणी या अधिवेशनाकडे आहे अध्यक्ष महोदय. मला इथे सांगताना आम्हाला लाज वाटते की काही शेतकऱ्यांनी स्वतःचा अवयव विकण्यासाठी मंत्रालयाकडे गेले परवानगी मागायला. अवयव विकास ही अवस्था आहे. राज्यातील शेतकरी पीक कर्ज परत करू शकत नाही. राज्यातील शेतकऱ्यांच्या हातात आता पैसे नाहीत. हातात तोंडात आलेलं संपूर्ण हिरावलं गेलं. धान उत्पादक, धान हातात आलेलं धान गेलं. आता आपण पाहिलं असेल, मी दाखवू शकत नाही, बाहेर आम्ही दाखवलंय. कोंब आलीत, कोंब जी कापून ठेवली त्या कटवर कोंब आली. एकही दाणा शेतकरी घरात नेऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अजून एक सांगायचं झालं तर
कांद्याचा शेतकरी दादा इथे आपण आज कांदा उत्पादक निर्यात बंदी उठवली नाही, त्यामुळे तो शेतकरी नाशिक मालेगावामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर आता तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांनी तो रस्ता रोको सुरू केलेला आहे. पूर्ण हायवे जाम झालेला आहे, पूर्ण हायवे. आणि यामध्ये लासलगाव, सौदाने, धुळे येथील बाजार समितीतील कांदा उत्पादक शेतकरी कांद्याच्या वाहनासह पूर्ण रस्त्यावर बसलेला आहे. त्याला किती टक्के निर्यात घोषणा झाली, आम्ही निर्यात उठवू. तांदळावर निर्यात 20%, कांद्यावर 40%. शेतकरी कसा जगणार आहे अध्यक्ष? कोण घेणार? व्यापाऱ्यांनी हात वर करून दिले. थातूर मातूर 2 लाख टन कांदा खरेदी झाला आणि बाकी काय महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा कांदा उत्पादक असताना या ठिकाणी त्यांनाही न्याय मिळत नाही. तो आता रस्त्यावर बसलाय. तुम्ही वेळीच दखल घेतली पाहिजे सरकारने. चर्चा करा. हायवे बंद आहेत, रस्त्यावर कांदा टाकला जातोय. कुठल्या विषयावर सरकार गंभीर आहे? म्हणून मला आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की हे सर्व परिस्थिती लक्षात घेता आपल्याला यावर चर्चा करावी लागेल. शेतकऱ्यांचं लक्ष सरकारच्या उत्तराकडे, सरकार काय देणार आहे याकडे लक्ष सरकारचं अध्यक्ष महोदय. म्हणून माझा आपला या स्थगन प्रस्तावाद्वारे एक शेवटची मागणी माझी अशी आहे की आपल्याला विनंती आहे. बघा, मी एक माहिती आपल्या पुढे ठेवतोय, खरं चर्चा नाही पण एक माहिती ठेवतोय किती भयावह आहे. 1 रुपयात विमा तुम्ही उतरवला, 1 रुपयात, आणि पाठ थोपटून घेतली. फायदा कोणा झाला? शेतकऱ्यांना फायदा झालाय. एकूण अध्यक्ष महोदय आतापर्यंत बघा, यामध्ये 1 रुपयामध्ये शेतकरी हिस्सा जमा केला 1,71,00,000. केंद्र शासनाचा हिस्सा 3230.50 कोटी, राज्य सरकारचा हिस्सा 4,783 कोटी आणि एकूण पीक विमा हप्त्याची रक्कम आहे 8,015 कोटी. यातील अध्यक्ष महोदय आतापर्यंत केवळ शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झाला आहे 1,389 कोटी आणि शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करायची रक्कम शिल्लक आहे 732 कोटी. म्हणजेच हे दोनही मिळून केवळ 2,021 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या पदरात मिळणार आहे. आणि पीक विमा कंपन्याचा फायदा किती होणार? 8,015 कोटी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या तिजोरीतून या पीक विमा कंपन्यांना गेला. हे माझे आकडे नाही, हे आकडे आपले आहेत. 6,000 कोटी रुपये या पीक विमा कंपन्या फायदा घेणार आहे. सरकार काही बोलायला तयार नाही. 1 रुपया आणि 2 रुपये शेतकऱ्याला पीक विमा देत आहे. लाज वाटायला पाहिजे होती यांना, लाज. आणि ह्या शेतकरी लढत असताना याकडे लक्ष नाही. म्हणून ही चर्चा आता सुरू झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. गंभीर विषय आहे, शेतकऱ्याचं लक्ष या अधिवेशनाकडे आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, लेंग्या कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय वस्त्रोद्योग मंत्री, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादित नवी मुंबई यांचा सन 2021-22 या वर्षाचा 50वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरून अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संख्येसह उपलब्ध करून देण्यात येईल. घोषणा दिनांक 7 डिसेंबर 2023 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या सन 2023च्या तृतीय हिवाळी अधिवेशनात खालील नमूद विभागांचे विधिमंडळातील कामकाज आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यापुढे नेमून दिलेले मंत्री पाहतील असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कळविलेले आहे. सामान्य प्रशासन मान्य श्री शंभूराज देसाई, नगर विकास व माहिती तंत्रज्ञान माननीय श्री उदय सामंत, परिवहन माननीय श्री दादाजी भुसे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य व दिव्यांग कल्याण माननीय श्री गुलाबराव पाटील, माहिती व जनसंपर्क माननीय श्री संदीपानराव भुमरे, पर्यावरण व वातावरणीय बदल माननीय श्री दीपक केसरकर, खनिकर्म श्री माननीय श्री अब्दुल सत्तार. ऐकून घ्या, बसा, ऐकून घ्या, मी सांगतो ते ऐका. माझ्याकडे तुमच्यासाठी अत्यंत चांगलं प्रपोजल आहे, बसून घ्या. मी सांगतो, बसून तर घ्या. तुम्ही घोषणा करत राहिलात तर मी बोलणार कसं? बसून घ्या, मी सांगतो तुम्हाला. समाधानकारक आपल्याकडे उपाय आहे, बसा.
अहो समाधानकारक उपाय देतो, बसा. बसून घ्या, बसून घ्या, देतो, बसून घ्या. नाही ती नंतर करू, आता बसा तर खरं, बोलू तर द्या. चर्चेसंदर्भातच सांगतोय तुम्हाला. बसून घ्या, बसून घ्या पहिली. नाना बसून घ्या. तुम्हाला चर्चा हवी आहे की नको आहे? हवी आहे ना, मग बसा. बसा, तुम्ही काय जागेवर बसा. बसून घ्या. नाना बसा. हे बघा, सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या विषयाचं संदर्भ देऊन या सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे, तो विषय अत्यंत महत्वपूर्ण असा विषय आहे. आदरणीय अशोक चव्हाण साहेबांनी पण यापूर्वी जो विषय मांडलेला आहे तो गंभीर विषय आहे आणि संपूर्ण राज्यात या विषयाबद्दल उत्सुकता आहे. तसं असताना या दोन्ही विषयांसंदर्भात ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, थांबा, ऐकून घ्या. त्यामुळे या दोन्ही विषयांसंदर्भात सभागृहात चर्चा होणं हे अपेक्षित आहे. मी आपल्याला ह्यापूर्वी सांगितलेलं आहे की माझं सकाळी या विषयात संसदीय कार्यमंत्र्यांबरोबर बोलणं झालेलं आहे. आज मी त्यांच्यासोबत बसीन, गटनेत्यासोबत बसीन आणि या विषयात संदर्भातली चर्चा कशी आणि कधी घडवून आणायची ते आज संध्याकाळी तुम्हाला कळवीन. चला पुढे. आता नाही चालणार, आता नाही चालणार. तुम्हाला गोंधळ घालायचा आहे की चर्चा करायची आहे? तुम्हाला गोंधळ घालायचा आहे की चर्चा करायची आहे? मी तुम्हाला सांगितलं आता. बसून घ्या, चालणार नाही. चला. असं काय करतं? तुम्हाला मी बोलायला दिलं सगळ्यांवर, आता परत तेच चाललंय. सभागृहात बाकी कामकाज करायचंच नाही का? चला, लक्षवेधी सूचना घ्या. जयंत पाटील साहेब काय आहे? बोला. अध्यक्ष महोदय, थांबा, जयंत पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, एक मिनिट, त्यांचा काहीतरी माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, पण हे आधी नाना पटोले साहेबांचं पूर्ण झाल्यावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. आपण सगळ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन लक्षवेधी झाल्यानंतर घेऊ, सगळ्या घेऊ. त्याला फार वेळ लागेल. होईल, 2 तासात होईल. त्यापेक्षा एक घेऊया, ही महत्वाची आहे. या संबंधी नको, आता लक्षवेधी नंतर. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायची आहे. एकच थोडक्यात आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने कांदा निर्यातीला आता बंदी लागू केलेली आहे आणि आज 31 डिसेंबर पर्यंत 40% कांदा निर्यातीवर एक्सपोर्ट ड्युटी होती. आता सरकारने काल जाहीर केलेलं आहे की कांदा निर्यात बंद करण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूने इथेनॉलच्या प्रोडक्शन मधले निर्णय बदल झालेले आहेत आणि सिरप पासून, उसाच्या रसापासून इथेनॉल तयार करण्यावर पुन्हा बंदी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, ऊस उत्पादक देखील प्रचंड निराशेत गेलेला आहे. त्याचं प्रचंड नुकसान होतंय. दुसऱ्या बाजूने कांदा उत्पादकांची परिस्थिती आता या निर्यात बंदीमुळे पूर्णपणे ठप्प होणार आहे. तिसऱ्या बाजूने कपाशीला दर नाही. संत्र्याला बांगलादेशमध्ये एक्सपोर्टला काही प्रश्न तयार झालेले आहेत. बांगलादेशने इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. या राज्यातले सगळे शेतीमालाचे निर्यातीचे मार्ग बंद करण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करतंय आणि म्हणून कांदा निर्यातीबद्दल राज्य सरकारने भूमिका स्पष्ट करावी आणि इथेनॉलच्या संदर्भात देखील केंद्र सरकारने आधी प्रोत्साहन दिलं का सगळ्या महाराष्ट्रभर आपण इथेनॉलच्या कारखान्यांनी गुंतवणुकी केल्या, त्याला इंटरेस्ट सबसिडी देण्याचं काम देखील केंद्र सरकारने केलं. शेकडो कोटी रुपये वेगवेगळ्या सहकारी साखर कारखान्यांनी गुंतवणूक केली आहे. राज्य सरकारने देखील प्रोत्साहन दिलं आणि अचानक एक दिवशी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये साखर व्यवस्थित पूर्ण असताना, पूर्ण कोटा म्हणजे जेवढा देशात खप होणार आहे त्याच्यापेक्षा जास्त साखर आपल्याकडे असताना अचानकपणाने ही बंदी केल्यामुळं महाराष्ट्रातला ऊस उत्पादक संकटात आलंय. ज्या पद्धतीने दर थोडासा मिळणार होता ती आता अशा संपुष्टात आणण्याचं काम केंद्र सरकारच्या निर्णयाने केलंय. त्यामुळे इथेनॉलच्या संदर्भात राज्य सरकार काय निर्णय घेणार, केंद्र सरकारला परस्यू कसं करणार आणि कांदा निर्यातीवर जी बंदी केंद्र सरकारने आणलेली आहे त्याच्यावर राज्य सरकारने केंद्र सरकारशी संपर्क साधला पाहिजे आणि कांदा निर्यात जो महाराष्ट्रात कांदा उत्पादक आहे तो आज प्रचंड संकटात आहे.
त्यासाठी राज्य सरकारने काय करायचं याविषयी खुलासा करावा अशी माझी शासनाने विनंती आहे. मांडलेल्या माहिती संदर्भातली नोंद घ्यावी. महोदय, हा महत्वाचा मुद्दा आज नाना पटोले साहेबांनी एक मांडला, अशोकरावांनी एक मांडला, दुधाच्या बाबतीमध्ये सन्मान्य बाळासाहेबांनी मांडला, विरोधी पक्ष नेत्यांनी मांडला आणि आता जयंत पाटील साहेबांनी पण अनेक वेगवेगळ्या प्रश्नांना स्पर्श केला. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारच्या वतीने मी अतिशय नम्रपणे सभागृहाला सांगू इच्छितो की कुठल्याही मराठा आरक्षण असेल, अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये जी काही सुरुवातीला स्थगनच्या निमित्तानं विरोधी पक्ष नेत्यांनी जी भूमिका मांडली आणि काही दाखले दिले तो विषय असेल किंवा ऊसाच्या संत्र्याच्या संदर्भातला विषय असेल, त्याच्याबद्दल परवाच कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे. कांदा उत्पादकाच्या बद्दल निर्यातीच्या बद्दलचा एक महत्वाचा प्रश्न, सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांच्या त्या भावना तीव्र आहेत. कारण आता पण उज्ज्वल साहेब माझ्याशी बोलत असताना त्यांनी नाशिकच्या संदर्भातली काही गोष्टी मला सांगितल्या. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या सगळ्याच्या बद्दल चर्चा करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. शिवाय अध्यक्ष महोदय, जो ऊसाच्या बद्दल आणि इथेनॉलच्या बद्दलचा मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये केंद्र सरकारने सी हेवी मोलॅसेस पासून आणि बी हेवी मोलॅसेस पासून इथेनॉल तयार करायला मान्यता दिलेली आहे, परवानगी जशी तशी चालू ठेवलेली आहे. पण सिरप आणि त्याच्या संदर्भात ज्यूस याबद्दलचा जो निर्णय झालेला होता, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिक्स करायला तिथं प्रोत्साहन दिलं. नितीन गडकरी साहेबांनी पण अनेकदा आता साखरेपेक्षा तुम्ही इथेनॉल तयार करा असं सांगितलं, आम्ही पंप देऊ असं सांगितलं आणि अचानक हे आदेश काल निघालेला आहे. मी कालपासून पियुष गोयल साहेबांशी बोललो या विषयावर. त्याच्यानंतर मी अमित शहा साहेबांशी पण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आज सकाळीच माझा त्यांचा फोन झाला. मी त्यांना सांगितलं की हा संपूर्ण देशामध्ये फार महत्वाचा विषय, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे आणि बहुतेकांनी अध्यक्ष महोदय गुंतवणूक केली. 5% स्वतःचे 95% वित्तीय संस्थांचे घेतलेत आणि इथेनॉल प्लांट सुरू केलेले आहेत. ज्यांनी ज्यूस टू इथेनॉलला परवानगी नाकारली तर त्यांना ऊस गाळताच येणार नाही, कारण त्यांना साखर करता येणार नाही. त्याच्यामध्ये तशा प्रकारची व्यवस्थाच त्यांनी केली नाही, बाकीच्या काही कारखान्यांनी केली. ही वस्तुस्थिती आहे. आज सकाळी मी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आम्ही सगळ्यांनी त्याच्याबद्दल चर्चा केली. काल मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पण चर्चा झाली. आम्ही ठरवलेलं आहे की दिल्लीला जावं लागलं तरी ह्या करता जायचं. नितीन गडकरी साहेब मला असं म्हणले, मी काल गडकरी साहेबांशी पण ह्या विषयावर बोलले, त्यांना हा विषय सगळा माहिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं अजित यायचं झालं तर शनिवार रविवार येऊ नको, वर्किंग डेला त्या ठिकाणी ये. मी शनिवार रविवार इथे येणार आहे आपल्या नागपूरला. मी शनिवार रविवार बाहेर जाणार नाही, मी त्यांना भेटणार आहे आणि ह्याच्यातनं काही झालं तर महायुतीचं सरकार ह्या इथेनॉलच्या बद्दलचा जो विषय आणि इतर कांदा, संत्रा, मराठा आरक्षण, अवकाळी पाऊस वगैरे असे अनेक मुद्दे जे काही उपस्थित केले ह्या सगळ्याच्या संदर्भात चर्चा करायची आम्हा लोकांची तयारी आहे. आणि मी जयंत पाटील साहेबांना आणि त्यांच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगू इच्छितो की स्वतः अमित भाईंनी सांगितलं मी मार्ग काढतो. उद्या आणि परवा त्याच्यात मार्ग निघतोय, नाही त्याच्यात मार्ग निघतोय, एकच मिनिट, त्याच्यात मार्ग निघतोय का बघतो, नाहीतर आम्ही सोमवारी तिथं जाऊन हा मार्ग काढू. आणि कांद्याच्या बद्दल पण 40% आणि 20%चं जे काही झालं आणि विरोधी पक्ष नेत्यांनी पण मगाशी सांगितलं की काही ठिकाणी आंदोलन सुरू जाऊन कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर बसलेले आहेत, त्याही मार्केट बंद आहे. जे काही घडलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये देखील अध्यक्ष महोदय ह्या इथेनॉल आणि ऊसाच्या बरोबरच्या विषयाच्या मध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा पण विषय नेऊन त्याच्यातनं पण मार्ग काढण्याचा कसोशीनं प्रयत्न राज्य सरकार करेल. त्याचबरोबर बाळासाहेब थोरातांनी दुधाचा मुद्दा उपस्थित केलेला होता. विखे पाटील साहेब आताच इथं होते, मी त्यांना सांगितलं की त्याची बैठक लावा. विखे पाटील साहेब लावणार आहे. आज सन्मान्य सदस्य सुरेश धस साहेब पण मला भेटलेले होते. मी त्यांना असं सांगितलं की आपण ही मीटिंग मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली घेऊ, कारण कुठलाही निर्णय घेताना त्याच्यामध्ये खूप आर्थिक भाराचा पण प्रश्न येणार आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जे जे दूध उत्पादक दुधाशी संबंधित असणारे त्या बाजूचे सन्माननीय सदस्य, ह्या बाजूचे सन्माननीय सदस्य
आणि त्या विभागाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील अशा प्रकारचं आज आता अशासकीय कामकाज दुपार नाही, परंतु बाळासाहेब थोरातांना मी सांगू इच्छितो सन्माननीय सदस्यांना की सोमवारी किंवा मंगळवारी त्याच्याबद्दलची बैठक ही लावण्याच्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे मुख्यमंत्र्यांना विनंती करेन. मुख्यमंत्र्यांना कामाच्या व्यापामध्ये जर नाही वेळ मिळाला तर माझ्या स्तरावर आणि विखे पाटील साहेबांच्या स्तरावर दुधाच्या बद्दलची पण बैठक ठीक आहे, मंगळवारी लावायचं काम आम्ही करू आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, कारण मागे अनेकदा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यावेळेस वेळोवेळी राज्य सरकारने निर्णय घेतलेले आहे. अशा बहुतेक विषयाच्या संदर्भात अध्यक्ष म्हणून ठीक आहे, बैठकीत आपण सुनील प्रभूंना पण बोलवा. चला आता नाना बोला, तुमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर बोला. एक मिनिट सुनील. अध्यक्ष महाराज, चर्चा होऊ शकत नाही. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज एक मिनिट. सुनील अध्यक्ष महाराज, मी पॉइंट ऑफ प्रोसिजर आहोत. तुम्ही आपला आम्ही सन्मान करतो अध्यक्ष महाराज. आम्ही गोंधळ करायला या सभागृहात नाही आलो अध्यक्ष महाराज. इथं शेतकऱ्यांचे जनतेचे प्रश्न सोडवायसाठी आलेलो हे मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज. तुम्ही मगाशी आम्हाला सांगितलं बसा, आम्ही चुपचाप येऊन बसलो, नाही तर आम्हाला गोंधळ घालून कामकाज बंद करता आलं असतं, पण आम्हाला गोंधळ घालण्यासाठी नाही आलो अध्यक्ष महाराज. हे मी मुद्दाहून रेकॉर्डवर आणतो अध्यक्ष महाराज. सरकार तयार आहे अध्यक्ष महाराज चर्चा करायला. उद्या निर्णय होण्याच्या जागी आज निर्णय झाला अध्यक्ष महाराज. आपल्या राज्यातली एक शेतकऱ्याची आत्महत्या थांबेल अध्यक्ष महाराज. सगळे डोळे लावून बसलेले आहेत. इथं कापूस उत्पादक असेल, धान उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, द्राक्ष असेल, कांदा असेल, दूध असेल, असा कुठला शेतकरी सुखी आहे अध्यक्ष महाराज? या राज्यामध्ये शेतकरी सरकारकडे जातो, माझं किडनी विकायची आहे, माझं लिव्हर विकायचं आहे, माझे अवयव विकायचे आहे. याच्यापेक्षा दुर्भाग्य काय असू शकतं अध्यक्ष महाराज? माझा आपल्याला एकच विनंती आहे अध्यक्ष महाराज. सरकारने सांगितलं की आम्ही सरकार तयार आहोत चर्चा करायला. आजच निर्णय होऊ द्या ना अध्यक्ष महाराज. आम्ही तयार आहोत अध्यक्ष महाराज. आम्ही त्याच्यासाठी आलो अध्यक्ष महाराज या सभागृहात. आणि आज चर्चा होत नसेल ना अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो आम्हाला या सभागृहात काहीच रस नाही अध्यक्ष महाराज. आम्हाला काही सरकारचं 7 लाखाचं कर्ज अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो चर्चा घेणार आहे. मी तुम्हाला सांगितलं फक्त ती कधी आणि कशी घ्यायची संसदीय कार्य मंत्र्यांवर बसून आपण त्याचं शेड्यूल बनवूया. अध्यक्ष महाराज 7 लाख कोटीचं कर्ज घेऊन या सरकारनं या राज्याच्या जनतेवर लादलं. कालचं आपण पुरवणी मागण्या पाहिल्यात. सत्ता पक्षाच्या आमदारांना सगळं दिलं. महाराष्ट्रात आम्ही नाही राहत अध्यक्ष महाराज. आम्ही बाहेरचे लोक आहोत. आम्ही बाहेरचे लोक अध्यक्ष महाराज. या राज्याच्या जनतेचं कर्ज लादलं तुम्ही, त्यांच्याकडून वसूल करणार अध्यक्ष महाराज. 2 पुरवण्या मागण्या आपण केल्यात पावसाळीमध्ये लाखोच्या, आता 56,000 कोटीच्या. काय राज्य सगळं ओरबडून टाकलं अध्यक्ष महाराज या लोकांनी. मग शेतकऱ्याला द्यायला पैसे का नाहीत अध्यक्ष महाराज? आम्ही भरपूर दिलं अध्यक्ष महाराज. कुठंच पोहोचले नाहीत पैसे कुठे गेले? म्हणून मला माझी विनंती अध्यक्ष महाराज, माझी भावनात्मक नम्र विनंती आपल्या अध्यक्ष महाराज, चर्चा घडवावी अध्यक्ष महाराज. सरकार तयार आहे. सरकारने सांगितलं, रेकॉर्डवर सांगितलं की आम्ही तयार आहोत. मग तुम्हाला काय अडचण आहे अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज आज होऊ द्या, नाही तर उद्या एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली अध्यक्ष महाराज, आपण सगळेजण जबाबदार आहोत अध्यक्ष महाराज. प्लीज अध्यक्ष महाराज, आपण या संदर्भात गटनेते संसदीय कार्यमंत्र्यांना निर्णय घेऊ. तयार आहोत अध्यक्ष महाराज. आम्ही तयार पुढे घेऊया आता. आम्ही तयार आहोत. सरकार तयार आहे. मग काय विरोध काय अध्यक्ष महाराज? विरोध काय अध्यक्ष महाराज? आम्ही दोघंही तयार आहोत ना. लक्षवेधी क्रमांक 2. अहो चर्चा घेणार आहोत मग. चला लक्षवेधी क्रमांक 2. असं नाही लक्षवेधी 2 महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ही ठाणे महानगरपालिकेच्या शाळांच्या संबंधामधली लक्षवेधी आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे उत्तर दिलेलं आहे की 34 शाळा आणि 11 बालवाड्यांच्या दुरुस्तीचा प्रस्ताव तयार करून त्यास मंजुरी देऊन निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे 1 नंबर या ठिकाणी सुरक्षा आणि सुविधा, विद्यार्थी हित आणि शिक्षण हित डोळ्यासमोर ठेवून खरं म्हणजे निधीची तरतूद करणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. चर्चा आणि याच्यामध्ये 68 शाळा नादुरुस्त आहेत. आता फक्त 34 शाळांची त्या ठिकाणी निधीची व्यवस्था केलेली आहे. माझी या निमित्ताने मागणी आहे
की आपण अधिकच्या निधीची तरतूद करावी अध्यक्ष महोदय. नियमाप्रमाणे कारण की बोलायचं. एका बाजूला आपण रंगरंगोटी करता निधी देतो तोही करावा, त्यांना बोलायला परंतु दिलं. शाळा त्यांना हा विचारा. महत्वाचा आहे भाग आणि त्याच्यामुळे विद्यार्थी कमी होता कामा नयेत. शाळा मजबूत असायला हव्यात आणि त्यामुळे या ठिकाणी अधिक निधीची व्यवस्था करणार का अध्यक्ष महोदय. नंबर 1 अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शाळांच्या बरोबरच शिक्षकांच्या देखील नेमणूक आवश्यक आहे. अनेक शाळा ज्या आहेत, मी स्वतः त्या ठिकाणी भेटी दिल्या की काही शाळा ज्या आहेत त्या बिनशिक्षकी शाळा आहेत आणि 4-4, 5-5 महिने त्या चालू आहेत. केवळ तासिकेवर आपण काही माणसं नेमतो. त्यांना मी बोलायला आपला दिलं. प्रस्ताव शासनाकडे बोलायला दिलं प्रलंबित त्यांना आहे आणि त्यामुळे या संबंधामध्ये देखील आपण हा प्रस्ताव मंजूर करून जो 200 शिक्षकांची मान्यताची परवानगी मागितलेली आहे ती लवकरात लवकर देणार का अध्यक्ष महोदय. आणि या संबंधामध्ये या शाळा अधिक सक्षम होण्याच्या दृष्टीने याच्या इमारती असतील, याची कंपाऊंड असतील, या ठिकाणी मुला मुलींना टॉयलेटच्या व्यवस्थेसंबंधी असतील, याच्याकरता अधिकच्या पद्धतीने आपण कुठल्या कुठल्या उपाययोजना करणार अध्यक्ष महोदय हे देखील आपण उत्तरामध्ये सांगावं. अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण चर्चा नक्की होणार. 194 महानगरपालिकेच्या शाळा आहेत आज घोषित आणि या करतो कधी होणार. शाळांमध्ये त्यामध्ये 130 बसा. या शाळा आहेत आणि 64 बालवाड्या आहेत आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या दिला दोनदा दिलं ह्याच विषयावर 34,723 एवढी आहे. मला इथे सन्मान्य सदस्यांना सांगितलं पाहिजे की 2019-20 ला 2,92,28,531 रुपये या दुरुस्तीवर खर्च करण्यात आलेला आहे. 2021 ला 4,23,31,160 रुपये एवढा खर्च करण्यात आलेला आहे. 21-22 ला 6,33,58,211 रुपये खर्च करण्यात आलेला आहे. 22-23 ला 6,70,88,367 रुपये एवढा खर्च करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, त्याच्यानंतर त्या दुरुस्तीसाठी जवळजवळ 16,97,97,155 रुपये खर्च करण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतलेला आहे. त्याच्यामध्ये प्लास्टर असेल, रंगरंगोटी असेल, लादीकरण असेल, शौचालयाचं बांधकाम असेल, हे बांधकाम 12 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं टेंडर आहे आणि ते देखील काम वर्षभरामध्ये पूर्ण होईल. 70% काम त्याचं पूर्ण झालंय. या शाळा ज्या आहेत त्या 20 ते 30 वर्षाच्या पूर्वीच्या आहेत आणि म्हणून 68 शाळांचं स्ट्रक्चरल ऑडिट देखील करण्याचा निर्णय हा महानगरपालिकेने घेतलेला आहे. अधिकचा पैसा दुरुस्तीसाठी लागला तरी देखील महानगरपालिका द्यायला तयार आहे. आणि शिक्षकांच्या बाबतीमध्ये जो आपण या ठिकाणी मुद्दा मांडलात त्याच्यामध्ये सरकार म्हणून मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना आजच सूचना करेन की ज्या ठिकाणी शिक्षक कमी आहेत त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असेल ती भरती सुरू करण्यात यावी. तुम्ही 11 वाजता यामध्ये तुम्हाला समजणं किती वाजता दिली संधी, किती वेळा दिली. चला लक्षवेधी बोला. अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये अनेक शाळा असून ह्या शाळा 40 ते 50 वर्षापूर्वीच्या सुद्धा शाळा या महापालिका हद्दीमध्ये ही वस्तुस्थिती आहे की अनेक शाळेचे प्लास्टर निघालेले आहेत, शाळा गळत आहेत, वॉशरूमची सुविधा या विद्यार्थ्यांना नाहीये. 40 ते 50,000 पटसंख्या या शाळांमध्ये असताना सुद्धा त्या शाळांची ही दुरावस्था होत असेल तरी दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलंय, सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु सकारात्मक उत्तर देत असताना तिशी वस्तुस्थिती महापालिकेची नाही ही पण गोष्ट नाकारता येणार नाही. अध्यक्ष महोदय, आज महापालिका एवढ्या मोठ्या स्तरावर जात आहे. मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हणून या पूर्ण राज्यामध्ये ठाणे महापालिका परिचित असताना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जर अशी शाळांची दुरावस्था होत असेल तर ती दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपल्याला सभागृहाच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगू इच्छितो की अनेक शाळांमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची पालकांची अशी मागणी आहे की सीबीएसईच्या शाळा सुरू कराव्या. ठाणे महापालिकेमध्ये काही शाळा 3 शाळा सीबीएसईच्या धर्तीवर सुरूही करण्यात आल्या आणि त्या शाळांना खूप प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. अध्यक्ष महोदय, या सर्व शाळांचं सर्वकष धोरण ठरवून राज्य शासनाच्या वतीनं त्यांना भरघोस निधी देऊन सीबीएसई शाळा राज्य शासन चालू करणार का?
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितले की या महानगरपालिकेच्या 194 शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये 130 या शाळा आहेत आणि 64 या बालवाडी आहेत. याच्यामध्ये मराठी शाळा 83 आहेत, हिंदी शाळा 9 आहेत आणि इंग्रजी शाळा 9 आहेत. सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी जी सूचना या ठिकाणी मांडली, जो प्रश्न या ठिकाणी विचारला सीबीएसई शाळेच्या बाबतीमध्ये, ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीची जर आवश्यकता असेल तर त्याचा एक रिव्ह्यू घेतला जाईल आणि आवश्यकता बसल्यास त्या देखील शाळा सुरू केल्या जातील. आजमी साहब बोलो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एजुकेशन एक बहुत ही अहम मुद्दा है. मैं समझता हूँ मुमरा के अंदर अध्यक्ष महोदय, मुमरा कौसा में MM वैली स्कूल की एक इमारत है जिसमें 12 स्कूल चल रहे हैं और वहाँ हजारों बच्चे पढ़ते हैं. वहाँ पीने का पानी का बंदोबस्त ही नहीं है अध्यक्ष महोदय. और अगर टॉयलेट है तो टॉयलेट में दरवाजा ही नहीं है अध्यक्ष महोदय. कैसे कोई बैठ सकता है? फर्श गंदा पड़ा है अध्यक्ष महोदय. उर्दू मीडियम के 5 हाई स्कूल जिसमें 4 स्कूल प्राइमरी सेक्शन की जगह चल रहे हैं. प्राइमरी सेक्शन में बच्चों के बैठने की कोई जगह ही नहीं है. मेरा निवेदन है अध्यक्ष महोदय कि तुरंत इसका मुमरा में जितने स्कूल हैं इसका सबका सर्वे करेंगे क्या आप? सर्वे करके जितनी भी चीजें उसमें कम है उसको पूरा करेंगे क्या? और मुमरा में सीबीएसई स्कूल चालू करेंगे क्या? दूसरा अध्यक्ष महोदय, मुमरा में 5 से 6 किलोमीटर की लंबाई के रोड पे सिर्फ 2 स्कूल है 5-6 किलोमीटर के अंदर में, और वहां बच्चे 4-4, 5-5 किलोमीटर से आते हैं. गरीब बच्चे हैं और वो इतनी दूर होने के वजह स्कूल छोड़ रहे हैं. वो वहां जहां स्कूल नहीं है नए स्कूल खोले जाएं. अध्यक्ष महोदय, एक भिवंडी निजामपुर महापालिका के अंदर मनपा की पीली स्कूल की इमारत 54 साल पहले बनाई गई थी जो बिल्कुल जर्जर हो चुकी है, जिसकी वजह से बिल्डिंग कभी भी गिर सकती है. 5 स्कूल चलते हैं उसके अंदर, बिल्डिंग की हालत बहुत ही खस्ता है और स्कूल बंद पड़े हैं. अध्यक्ष महोदय, जल्द से जल्द उसको बनवाने का काम क्या करेंगे क्या? और एजुकेशन मिनिस्टर ने कहा था मैं सर्वे करके बताऊंगा, अभी तक कुछ हुआ नहीं है. जल्द से जल्द नई इमारत बना करके उस स्कूल को चालू करेंगे क्या? नई इमारत बनाएंगे क्या और कितने दिनों में बनाएंगे? ये मैं मंत्री महोदय से सुनना चाहता हूं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ठाणे शाळेच्या बाबतीतला मुंबऱ्याचा जो विषय आहे त्या संदर्भात देखील आजच सकाळी सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी काही गोष्टी निदर्शनाला आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पूर्वीच्या शाळांची जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये 3 शाळा ह्या मुंबऱ्यातल्या आहेत आणि आजच सकाळी जी सन्मान्य सदस्यांनी मागणी केली त्याच्यामध्ये मुंबऱ्यातल्या 6 शाळा आहेत आणि अजूनही शाळांना जर निधी उपलब्ध करून द्यावा लागला तर ती देण्याची सरकारची भूमिका आहे, महानगरपालिकेची भूमिका आहे. आणि सीबीएसईच्या बाबतीतला जो मुद्दा आहे, जिथं आवश्यकता असेल त्या ठिकाणी सीबीएसई स्कूल देखील सुरू करण्यात येईल. आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण सकारात्मक उत्तर या ठिकाणी देत आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील एकंदरीत शिक्षण विभागाच्या किंवा शिक्षणाच्या विषयातला प्राथमिक शिक्षणाच्या विषयातला प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील 93 इमारती मध्ये 194 शाळा व बालवाड्या भरतात. त्यापैकी 34 शाळा व 11 बालवाड्यांच्या दुरुस्तीच्या बाबतीमध्ये आपण सकारात्मक उत्तर दिला. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने ठाणे क्षेत्रामध्ये एक अभिनव प्रयोग सुद्धा चालतोय. ठाणे महानगरपालिकेने जी मुलं रस्त्यावरच असतात, रस्त्यावर दुर्दैवाने जन्मली, रस्त्यावर फुलं विकतात, अन्य काही गोष्टी विकतात, असे जे महत्वाचे चौक आहेत जे ब्रिजच्या खाली आणि आजूबाजूला आहे, तिथे काम करणाऱ्या माता पिता आणि त्यांच्या मुलांना सुद्धा शिक्षणाकडे ओढलं पाहिजे म्हणून त्या मुलांना सुद्धा सिग्नलची शाळा या अभिनव प्रयोगातून सिग्नलच्या शाळेमध्ये त्या मुलांना सेवाभावी संस्था शाळेमध्ये मुलांना आणून त्यांना शिक्षण देतात आणि त्यांचं फॉर्मल शिक्षण, परीक्षा वगैरे सगळ्या होतात ठाणे महापालिकेच्या अनुमतीने आणि त्यांच्या परवानगीने. अध्यक्ष महोदय, ही सिग्नलची शाळा जी चालते ती सन्माननीय मुख्यमंत्री महोदय ज्या ठिकाणी राहतात त्या जवळच्या सिग्नलला चालते, चांगल्या प्रमाणात चालते. ठाणे महानगरपालिकेची मदत आहे. आता मुलांची संख्या, त्या मुलांना बाहेरना घेऊन आणून त्यांना आंघोळ घालावी लागते, त्यांचं सामान ठेवायला लॉकर लागतं आणि मग वर्ग लागतो, हे सगळं कंटेनरमध्ये चालतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आता ही संस्था सेवाभावी काम करते, यांना अजून ठाणे महानगरपालिकेच्या मदतीची अपेक्षा आहे. जसं आपण बिल्डिंगना रिपेअर करताय, बालवाड्यांना रिपेअर करताय, तसा हा अभिनव प्रयोग जो सिग्नलची शाळा चालते त्याला लागणारे लॉकर, त्याला लागणारं स्नानगृह, त्याला लागणारं उपहारगृह, त्याचे वर्ग हे सगळे कंटेनरमध्ये चालत आहेत. त्यांना अधिकची आर्थिक मदत लागणार आहे, ती ठाणे महानगरपालिकेला करायला राज्य सरकार सांगणार का? सन्मान्य सदस्य आशिष शेलार साहेबांनी सिग्नलच्या शाळेसंदर्भामध्ये जो मुद्दा मांडलेला आहे
आजच्या आज महानगरपालिकेच्या आयुक्तांना निर्देश दिले जातील की अशा पद्धतीच्या शाळांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागेल त्याच्यासाठी पैसे उपलब्ध करून द्यावेत असे निर्देश दिले जातील. आणि महानगरपालिकेमध्ये निधीची जर कमतरता असेल तर तिथल्या सन्माननीय पालकमंत्र्यांना देखील विनंती केली जाईल आणि जिल्हाधिकाऱ्यांना देखील स्पष्ट निर्देश दिले जातील की डीपीसी मधून पैसे उपलब्ध करून द्यावेत. सन्माननीय सदस्य राम सातपुते. अध्यक्ष महोदय, शिक्षण क्षेत्रातील विषयावरती ही जी लक्षवेधी आहे, आपण शहरी भागातील शाळांच्या विषयात चर्चा करतोय, परंतु शिक्षण विषय असल्यामुळे थोडासा स्कोपच्या बाहेर जरी असला तर माननीय वित्तमंत्री या ठिकाणी आहेत. आदरणीय दादा, या ठिकाणी आपण पाहतो की ग्रामीण भागातील शाळेला त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत या शाळेच्या दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी कुठं 30 लाख 40 लाख रुपये निधी भेटतो, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये आता जवळजवळ 100 खोल्यांची गरज आहे. अतिशय त्या ठिकाणी त्या शाळेंची दुर्दशा आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकऱ्यांचे सामान्यांची लेकरं शिकतात, परंतु त्या ठिकाणी शाळा खोल्यांच्या बाबतीतली दुर्दशा किंवा एकंदरीतच त्या ठिकाणी शौचालय असतील किंवा बेसिक स्ट्रक्चर जे आहे, आपण सीबीएसई आणि इंटरनॅशनल स्कूलिंगच्या बाबतीतला चर्चा या सभागृहामध्ये करतोय, परंतु ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुलं ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात त्या शाळेची अतिशय दयनीय अवस्था आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की आपण या ठिकाणी ज्या काही ग्रामीण भागातील शाळा आहेत, आज जर पाहिलं तर ग्रामीण भागातील शाळांमध्ये वसती शाळा ज्या आहेत, ज्या ठिकाणी 2-2, 3-3 शिक्षकांची गरज आहे, त्या ठिकाणी 4थी पर्यंत असणाऱ्या शाळांना एकच शिक्षक आहे. त्यामुळे माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण शहरी भागातील शाळांचा विचार करतोय, परंतु ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या शाळांसाठी शाळा खोल्यांची आपण डीपीडीसी मधून, मला आता किती खोल्या भेटल्या तर कुठेतरी 5 खोल्या 10 खोल्या अशा पद्धतीने आमदारांना भेटल्या, परंतु आज माझ्या तालुक्यामध्ये 100 खोल्यांची त्या ठिकाणी आवश्यकता आहे शाळा खोल्यांची. तर एखादी घटना घडते आणि शासन कुठेतरी खडबडून जागा होतं. तर मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ग्रामीण भागातील असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांसाठी आपण काहीतरी येत्या काळामध्ये शाळा खोली बांधण्यासाठी तरतूद करणार का, आणि जी रिक्त पद आहे शिक्षकाची ती आपण येत्या काळामध्ये भरणार का? अध्यक्ष महोदय, लक्षवेधी ही महानगरपालिका ठाण्यापुरती मर्यादित आहे, तरी देखील सन्माननीय सदस्यांच्या भावनांचा विचार करता सन्माननीय ग्रामविकास मंत्र्यांना ही विनंती केली जाईल. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, पहले तो मैं सरकार का धन्यवाद करूंगा कि शिक्षण मंत्री की जगह पे यूडी मिनिस्टर इसका उत्तर दे रहे. ये एक धर्मात्मक पॉलिसी प्रश्न मेरा है. लोकल बॉडीज पे यूडी का नियंत्रण होता है, लेकिन लोकल बॉडीज बजट एलोकेशन एजुकेशन को करती नहीं. मैं उदाहरण दूंगा आपको भिवंडी का. भिवंडी के अंदर पिछले 5 साल में कोई कैपिटल एक्सपेंडिचर स्कूल पे नहीं हो रहा. 47 में से 27 स्कूल डिलाइबलेटेड हो गई. उसके बाद 3 स्कूल को तोड़ दिया गया, बच्चे बाहर है. मैंने ये सारे मुद्दे लेके सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से मुलाकात की. देवेंद्र जी ने मुझे कहा, और मैं उनका मतलब उनको शुक्रिया अदा करूंगा कि तुम रिपेयर का प्रस्ताव बनाओ. रिपेयर का प्रस्ताव 30 करोड़ का कलेक्टर के माध्यम से सन्माननीय मुख्यमंत्री जी के पास गया. अभी सन्माननीय मंत्री महोदय जी ने कहा कि जहां पर महानगर पालिका के अंदर निधि की कमतरता है तो हम डीपीडीसी के माध्यम से उसको मदद करने की कोशिश करेंगे. निकष ही नहीं है डीपीडीसी में सर. मैंने डीपीडीसी का माध्यम हो, माइनॉरिटी डिपार्टमेंट हो, यूडी डिपार्टमेंट हो, सब जगह से मदद मांगी कि भिवंडी के अंदर स्कूल्स की रिपेयर होनी चाहिए. 28,000 बच्चों का भविष्य अंधेरे में है, लेकिन आज तक इसका कोई उत्तर नहीं मिला. मेरा प्रश्न स्पेसिफिक है, क्या यूडी एजुकेशन डिपार्टमेंट को मॉनिटर करेगी? क्या लोकल बॉडीज एजुकेशन के नाम पर खर्चा नहीं कर रही, स्पेशली डी क्लास? आज इतनी खराब हालत है कि स्कूल टूटी हुई है, बच्चियां बाहर है. यूडी को स्पेसिफिक पॉलिसी बनाना चाहिए. बजट कैसा बनाया जाए, एजुकेशन के लिए कितना खर्च किया जाए लोकल बॉडी में, यूडी को उसका निष्कर्ष मतलब उसके नियम बनाना चाहिए. यूडी सिर्फ लैंड रेगुलेशन का काम करती है. शिक्षा के ऊपर यूडी के जितने भी सेक्रेटरीज है उनका लक्ष्य नहीं है. ये एक पॉलिसी क्वेश्चन है आपसे सन्मान्य मंत्री महोदय जी, बहुत ही सेंसिटिव प्रश्न है. भिवंडी के विषय में मैं एजुकेशन मिनिस्टर के पास जाता हूं, 2 बार उन्होंने मुझे वादा किया मैं भिवंडी में आता हूं, वो आए नहीं क्योंकि उनके पास उत्तर नहीं है. वो कोई निर्देश हमारे आयुक्त को नहीं दे पाते. यूडी को आप देखिए, मैंने 10 साल मुंबई महानगर पालिका में काम किया है. आप लोकल बॉडीज का हाथ पकड़ने का काम कीजिए, उनको सिखाइए,
प्रश्न दीजिए। प्रश्न मेरा पॉलिसी का है। दूसरा एक प्रश्न है कि मुमरा में ही पटेल प्राइमरी स्कूल के अंदर मिड डे मील का वीडियो मैंने सम्मानीय आयुक्त महोदय को दिया, इतनी खराब क्वालिटी का है। मैं उम्मीद करता हूं कि मिड डे मील में अभी बहुत इंप्रूवमेंट आया है। मुमरा के अंदर मिड डे मील के अंदर बहुत अवस्था खराब है। मंत्री महोदय जी मेरे पॉलिसी डिसीजन और इसके बारे में सविस्तर उत्तर देंगे तो बहुत अच्छा होगा। थैंक यू। सन्माननीय मंत्री महोदय। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी भिवंडीपुरती मागणी केलेली आहे, मला त्यांच्या मार्फत महानगरपालिकेतल्या मुलांच्या पालकांना देखील आश्वस्त करायचं आहे की ठाण्यापुरता जरी मर्यादित विषय असला तरी प्रत्येक महानगरपालिकेच्या म्हणजे अवर्ग महानगरपालिका असेल, ब असेल, क असेल, ड असेल, या सगळ्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना या संपूर्ण शाळांचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश तातडीनं शासनामार्फत दिले जातील। त्याच्यामध्ये प्रायोरिटी ठरवण्यात येईल की कुठच्या शाळेची दुरुस्ती तातडीनं करायची आहे, कुठच्या शाळेची दुरुस्ती तातडीनं करायची नाही, ही प्रायोरिटी लावली जाईल आणि प्रायोरिटीमध्ये ज्याची दुरुस्ती तातडीनं करायची आहे त्या तातडीनं करण्याच्या सूचना देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांना नगर विकास खात्याकडून दिल्या जातील। लक्षवेधी क्रमांक 3। अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी माननीय त्या भागातील आमदार गीताताई जैन यांच्या विनंतीवरून एका रुग्णालयासाठी 10 कोटी रुपये मंजूर केले आणि त्यानुसार उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते त्या रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजनही पार पडलं। या घटनेला 4 महिन्याचा कालावधी उलटून गेला। अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की पूर्ण डहाणू, वसई, विरार पासून दहिसर चेक नाक्यापर्यंत एकही कॅन्सर रुग्णालय नसल्या कारणानं सन्माननीय आमदार गीताताई जैन यांच्याकडे लोकांनी आणि प्रामुख्याने त्या परिसरातील नागरिकांनी केलेल्या विनंतीवरून त्यांनी कॅन्सर रुग्णालयाची घोषणा केली आणि शासनाकडून निधी उपलब्ध करून घेतला। जवळजवळ ह्या कॅन्सर रुग्णालयासाठी 134 कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे, परंतु 10 कोटी रुपये तात्पुरत्या स्वरूपात देऊन राज्य शासनाने त्या ठिकाणी भूमिपूजन करून घेतलं। जागेवर कामाची प्रक्रिया जी आहे ती चालू केली, परंतु प्रक्रिया चालू करत असताना कॅन्सर रुग्णालयासाठी जास्त जागेची आवश्यकता असल्या कारणाने बाजूचा असलेला भूखंड सुद्धा महानगरपालिकेने त्यासाठी देण्याचा निश्चित करण्यात आला, परंतु त्या दोन्ही भूखंडांमध्ये वेगवेगळी आरक्षण असल्या कारणाने ते एकच आरक्षण करून त्या ठिकाणी कॅन्सर रुग्णालय व्हावं ही महापालिकेची आणि प्रामुख्याने त्या भागातील आमदारांची आणि लोकप्रतिनिधींची इच्छा असल्या कारणाने त्या ठिकाणी भूमिपूजन झालं। अध्यक्ष महोदय, मी ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून भले ही लक्षवेधी आमच्या मीरा भाईंदरच्या संबंधित गीता जैन किंवा माझ्या प्रश्नाने जरी आली नसेल तरी वस्तुस्थिती आहे की कॅन्सर रुग्णालय त्या परिसरामध्ये उभारणं गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस कॅन्सरचे रुग्ण वाढत आहेत, परंतु टाटा रुग्णालयाखेरीज दुसरी कुठेही पर्यायी व्यवस्था या कॅन्सर रुग्णांसाठी नाहीये। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यामध्ये नुकतेच आम्ही 4 महिन्यापूर्वी एका कॅन्सर रुग्णालयाचं भूमिपूजन केलं, परंतु ते होत असताना सुद्धा त्याला 4 ते 5 वर्षाचा कालावधी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही। अध्यक्ष महोदय, ठिकठिकाणी शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये कॅन्सर रुग्णालय असावं अशी राज्य शासनाची आणि लोकप्रतिनिधींची इच्छा असल्या कारणानं हे इस्पितळ लवकरात लवकर व्हावं यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे। अध्यक्ष महोदय, 10 कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नगर विकास विभागाने दिलेले उर्वरित निधी हा आरोग्य खात्याने वितरित करणं गरजेचं आहे। अध्यक्ष महोदय, सुरुवात आम्ही केलेली आहे, जागा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, त्या जागेवर कॅन्सर रुग्णालय उभारल्यानंतर राज्य शासनाकडे किंवा टाटा सारख्या एखाद्या चांगल्या संस्थेला देण्याची तयारी महापालिकेने दर्शवली असताना जर राज्य शासन हात आखडता घेत असेल तर ते चुकीचं आहे। हा जरी नगर विकास खात्याच्या संबंधितला विषय नसेल तरी आरोग्य खात्याच्या वतीनं उर्वरित 124 कोटी रुपयाची रक्कम ह्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासन निर्माण करून घेईल का आणि हे कॅन्सर रुग्णालय उभारण्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी मदत करणार का यासाठी अध्यक्ष महोदय आरक्षण क्रमांक 302 या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांनी 500 बेडचं एक इस्पितळाचं भूमिपूजन नुकतंच केलेलं अध्यक्ष महोदय ते सुद्धा काम अद्यापर्यंत चालू झालेलं नाही तर महापालिकेने ते काम सुद्धा लवकरात लवकर चालू करावं। तसंच हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी म्हणजे 23 जानेवारी रोजी 100 बेडचं अद्ययावत निःशुल्क म्हणजे त्या ठिकाणी कर्करोग पेशंटना सुद्धा मोफत इलाज मिळतील आणि हार्ट पेशंटना सुद्धा मोफत इलाज मिळेल अशा पद्धतीचं एक अद्ययावत रुग्णालय सुद्धा 23 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण लोकार्पण करत आहोत।
मीरा भाईंदर शहरामध्ये ह्या सुविधा देत असताना पूर्णतः कॅन्सर इमारतीसाठी राज्य शासनानं 124 कोटी रुपयाची तरतूद करणार का, हा एकमेव प्रश्न मी मंत्री महोदयांना विचारतोय. ज्या पद्धतीनं ठाणे महानगरपालिकेच्या शाळांच्या बाबतीत उत्तर दिलं, तशा प्रकारचं उत्तर न देता आरोग्य खात्याच्या वतीनं किंवा गरज पडली तर MIDCच्या वतीनं किंवा गरज पडली तर नगर विकास खात्याच्या वतीनं 124 कोटी रुपये राज्य सरकार देईल का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक साहेबांनी जो मीरा भाईंदरच्या संदर्भातला या ठिकाणी दवाखान्याचा मुद्दा मांडलाय, त्याच्यामध्ये आरक्षण क्रमांक 210 आणि आरक्षण क्रमांक 211 ही जी दोन आरक्षण आहे, त्याच्यामध्ये दवाखाना व प्रसूतिगृह हे 210चं आरक्षण आहे आणि 211चं आरक्षण हे कम्युनिटी हॉल आणि वाचनालयाचं आरक्षण आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी दवाखाना आणि प्रसूतिगृह या बाबतीत ज्यावेळी भूमिपूजन केलं त्यावेळी ही मागणी पुढे आली आणि त्यांनी त्या ठिकाणी घोषित केलं की आपल्याला जिथे कॅन्सर हॉस्पिटल बांधायचं आहे, पण कॅन्सर हॉस्पिटल बांधत असताना ह्या आरक्षणामध्ये आपल्याला बदल केला पाहिजे आणि बदल करत असताना फार मोठी लेंदी प्रोसिजर आहे हे आज मला ब्रीफिंगच्या वेळी कळलं आणि म्हणून मी ऑलरेडी अशा सूचना दिलेल्या आहेत की सगळा विकास आराखडा मंजुरीनंतर हे करण्यापेक्षा त्याचं 210 आणि 211चं जे आरक्षण आहे हा बदलाचा प्रस्ताव अधिवेशन संपायच्या अगोदर संबंधित यंत्रणेकडे त्यांनी पाठवावा. हे आरक्षण त्यांनी बदलून घ्यावं आणि 10 कोटी रुपये मर्यादित असलेलं जे हॉस्पिटल आहे ते 124 कोटीपर्यंत जाणार आहे याची कल्पना देखील पूर्ण सरकारला आहे. परंतु याची घोषणा स्वतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी केली असल्यामुळं कुठेही निधीला कमतरता पडणार नाही याची हमी या सभागृहाला मी देतो. आणि महत्वाची गोष्ट जी आपण या ठिकाणी सांगितली की टाटा बरोबर याची चर्चा करणं आवश्यक आहे, तर टाटा बरोबर याची चर्चा चालू आहे. टाटाने देखील तत्वतः याला मान्यता दिलेली आहे, परंतु याचं बांधकाम लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आरक्षण बदलणं गरजेचं आहे आणि तो आरक्षणाचा प्रस्ताव देखील लवकरात लवकर संबंधित यंत्रणेकडे पोहोचवेल. सन्मान्य सदस्य आशिष सिलारजी. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने सन्माननीय सदस्य सरनाईक साहेबांनी सगळे विषय मांडले, सगळ्या भूमिका मांडल्या, पण मूळ विषयाचा जो आहे ना त्याचं उत्तर तुम्ही द्यायचा प्रयत्न केला, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मूळ विषय काय, मीरा भाईंदर मध्ये फॅसिलिटी हवी, कर्करोगाची घोषणा झाली, निधी मिळणार, भूमिपूजन झालं, ज्या जागेवर हे होणार आहे तिथला आरक्षण हा मूळ कळीचा मुद्दा आहे. आरक्षण बदललं नाही, ज्याचा उल्लेख सन्माननीय मंत्री महोदयांनी केला. आरक्षण क्रमांक 210 आणि 211 त्याच्यावर आरक्षण काय, कम्युनिटी हॉल आणि वाचनालय, दवाखाना आणि प्रसूतिगृह. आता दवाखाना आणि प्रसूतिगृह आणि कम्युनिटी हॉल आणि वाचनालय याच्यावर कॅन्सर इस्पितळ बनूच शकत नाही. तुम्ही निधीची घोषणा केली, सगळं केलं, पण आरक्षण जोपर्यंत बदलणार नाही. एक चांगली गोष्ट मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितली की या अधिवेशन संपण्यापूर्वी या 210 211चं तरी आरक्षण बदलाचा प्रस्ताव तुम्ही आणताय. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदरची मोठी समस्या आहे, त्यांचा डीपीच अजून फायनल होत नाहीये. अध्यक्ष महोदय, डीपी विना शहर, डीपी विना शहराचा विकास, डीपी मध्ये अजून काय बदलासाठी तुमच्याकडे रॉकेट सायन्स लागणार. अध्यक्ष महोदय, सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही उत्तर देताना मंत्री महोदय म्हणाले थोडी कॉम्प्लिकेटेड परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, कॉम्प्लिकेटेड परिस्थिती नाही. शहराचा विकास आराखडा कसा बनायचा त्याची प्रोसिजर लेड आउट आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मीरा भाईंदरचं हॅपॅझर्ड डेव्हलपमेंट याला सर्वस्व दोषी डीपी फायनल होत नाही त्याच्यामुळे आहे. ईपी मध्ये काय आहे, डीपी मध्ये काही बदलाचे विषय आहेत. त्यामुळे मंत्री महोदयांनी नंबर 1 हा जो विषय कर्करोगाच्या बाबतीमध्ये हे भूखंडाचं आरक्षण, कर्करोगाचं इस्पितळ किंवा इस्पितळ जे असेल हे कधीपर्यंत होणार, किती दिवसात होणार, हे आपण उत्तर थेट द्यावं. 1 आणि मीरा भाईंदरच्या डीपीचा निर्णय कधीपर्यंत लावणार या विषयाचं उत्तर द्यावं. हे 2च प्रश्न आहेत. मान्य अध्यक्ष महोदय, या रुग्णालयाच्या बाबतीमध्ये मी स्पेसिफिक असं सांगितलं की जोपर्यंत आरक्षण बदललं जाणार नाही तोपर्यंत किती पैसे जरी दिले तरी रुग्णालयाचं बांधकाम होणार नाही. आणि म्हणून मी सांगितलं की संपूर्ण डीपी मधनं हे आरक्षण वगळण्याचा प्रस्ताव आणण्यापेक्षा 210 आणि 211चा हा जो प्रस्ताव सेपरेट जर आपण पाठवला तर तो पाठवण्याची मुदत देखील मी सांगितलेली आहे की अधिवेशन संपायच्या अगोदर हा प्रस्ताव आला पाहिजे आणि पूर्ण आरक्षण बदलण्याची कारवाई 3 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर पूर्ण डीपीची कारवाई मातकळकर साहेब व्हायला अजून थोडा वेळ जाईल कारण तो शासनाकडे सबमिट आहे. सन्मान्य सदस्य अनुत्तरित राहता. अध्यक्ष महोदय, विषय काय, डीपी तुमच्याकडे शासनाकडे आलेला आहे,
खालना महानगरपालिकेने सगळी कारवाई केलेली आहे. त्या विषयाचे हरकती सूचना सगळ्या मागवल्या आहेत. तुम्ही 210 211चं केलं, अभिनंदन. 3 महिन्यामध्ये कर्करोगाच्या अस्पताळासाठी आरक्षण वेगळं होईल, तुमचं अभिनंदन, धन्यवाद. संपूर्ण मीरा भाईंदरच्या डीपीचा प्रस्ताव नगरविकासकडे आलाय. तो किती दिवसात तुम्ही विचाराधीन घेणार, किती महिन्यामध्ये घेणार, याचं उत्तर मीरा भाईंदरला हवंय, राज्याला हवंय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, संपूर्ण विकास आराखडा हा सरकारकडे आलेला आहे. हरकती सूचना देखील मागवण्याची प्रोसिजर सुरू आहे. मला असं वाटतं की 6 महिन्याच्या आत हा पूर्ण आराखडा पूर्ण व्हायला काही हरकत नाही. सन्मान्य सदस्य गीता जैन. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांनी खूप सकारात्मक म्हणजे खूपच सकारात्मक उत्तर दिले. 211 आणि 210 त्यातला एक पार्ट जो आहे 211चा ते ऑलरेडी इन प्रोसिजर आहे. आपण ते प्रस्ताव टाकलाय मंत्री महोदय आपली माहितीसाठी. आता 1 महिना प्रस्ताव टाकून झालाय म्हणजे उर्वरित 2 महिन्यात आपण हे रिझल्ट देणार. हे टोटल 3 महिने झाले अशी मला आशा आहे. आणि 2 महिने ते झालं निधी लागणार आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे अध्यक्ष महोदय की तिथे जे प्रसूतीगृह आणि ते आरक्षण मध्ये हॉस्पिटल होणार होता. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी येऊन त्याचं भूमिपूजन केलं. तेव्हा एक फ्लोर लेडीजचे कॅन्सर संबंधित आम्ही ठेवणार होतो. तशी चर्चा झालेली की खाली प्रसूतीगृह आहे तर वर आपण लेडीजसाठी ते ठेवूया. पण तेव्हा जेव्हा माननीय उपमुख्यमंत्रीला कळालं आणि तेव्हा नुकताच मला वाटते 3 मंथ आधी नागपूरला खूप छान असं कॅन्सर हॉस्पिटल झालेला. आमची अशी चर्चा झाली की साहेब इथेही एक खूप गरजेचं आहे. आणि लगेच उपमुख्यमंत्र्यांनी तिथे घोषणा केली की आपण इथेही अद्यावत हॉस्पिटल बनवू आणि आपण मॅडम ते प्रोसिजर चालू करा. आम्ही त्याचप्रमाणे त्या हॉस्पिटलमध्ये प्रोसिजर चालू केली. रेडिएशनचे आम्हाला जे परमिशन्स पाहिजे त्यासाठीची प्रोसिजर चालू केली. आणि आत्ताच मंत्री महोदयांनी जे सकारात्मक उत्तर दिलं आहे तर 2 महिन्यात आम्हाला ते चेंज ऑफ यूज करून पण भेटणार. आणि आपल्याला 2 महिन्यात ते काम चालू करायला माननीय मंत्री महोदयांनी ते निधी आम्हाला नक्कीच द्यावा. कारण पूर्ण 134 यावेळी नक्कीच देणार हे वायदा केलाय त्याबद्दलही धन्यवाद. आणि मला असं वाटतं का बोरीवली मेन विराट ते बोरीवली बँड्रापर्यंत अशी एकही हॉस्पिटल नाही आहे. मुंबईत कुणी आलं कॅन्सर हॉस्पिटल कुठे, टाटा हॉस्पिटल. आणि तिथे एवढं ओव्हर हे झालंय की तिथे पेशंट्सला 2, 3, 4 महिनेपर्यंत नंबर येत नाही. आणि त्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न. ठाण्यात एक अद्यावत कॅन्सर हॉस्पिटल येते. पण मीरा भाईंदरची स्वतःची वस्ती 15 लाख असून तिथेही एक कॅन्सर हॉस्पिटलची खूप तातडीने आवश्यकता आहे. म्हणून मला असं वाटतं की जे मंत्री महोदयांनी वायदा केलाय त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करायला उभी आहे की 2-3 महिन्यात आमचं हे कॅन्सर हॉस्पिटल चालू होणार. आता ते स्वप्न आमचं पूर्ण होत आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद देते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. तर लक्षवेधी क्रमांक 4 आणि 5 ही पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाडच्या कंपनीमध्ये रासायनिक कंपनीमध्ये स्फोट होऊन आग लागली आणि सुमारे 11 कामगार ज्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. आणि खरं तर महाड, पालघर, रायगड जिल्ह्यातील अन्य ठिकाणच्या MIDC या सर्वच ठिकाणी वारंवार अशा प्रकारच्या घटना घडतायत. आणि त्यामुळे कंपन्यांचं नुकसान होतंय, कामगार मृत्युमुखी पडतायत. या संदर्भात शासनाने खरं तर अत्यंत कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. माझे या संदर्भातले 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. या ठिकाणी आग लागल्यानंतर, कामगार मृत्युमुखी पडल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदय सामंत यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करू अशी घोषणा केली होती. मुळात या चौकशी समितीचा रिपोर्ट शासनाकडे आला आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. तो आला असेल तर त्याच्यामध्ये कोण दोषी आहेत हे माननीय कामगार मंत्र्यांनी सभागृहाला अवगत करावं. हा नक्कीच स्फोट कशामुळे घडला, कंपनीचं फायर ऑडिट होतं का, हे माझे प्रश्न आहेत. त्याचबरोबर
महाडमध्ये एनडीआरएफचं एक सेंटर असलं पाहिजे अशा प्रकारची मागणी गेल्या वेळेला झाली होती. त्याला तत्वतः मंजुरी मिळाली. त्याची स्थिती कुठपर्यंत आली आहे? जागा मिळाली आहे. त्या ठिकाणी एनडीआरएफचं सेंटर जे आहे ते कार्यान्वित झालंय नाही झालंय असे माझे 3-4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडतायत. त्या न होण्याकरता शासन काही कार्यवाही करणार आहे का असे माझे 3-4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, ही घटना दुर्दैवी घटना आहे. त्या घटनेमध्ये 11 कामगार त्या ढिगाऱ्याखाली अडकलेले त्यांचा मृत्यू झाला. त्यामध्ये 5 कामगार हे जखमी झाले. त्यातले 4 कामगार हे त्यांना डिस्चार्ज मिळाला आणि 1 कामगार 17% भाजल्यामुळे तो आता उपचार घेत आहे. ही आता तिथली ऍक्सिडेंटची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार साहेबांनी प्रश्न केला की त्याबद्दल कमिटी नेमली होती. कमिटीचा अहवाल अजून शासनापर्यंत आलेला नाहीये. आम्ही सकाळी ब्रीफिंग घेतल्यानंतर समजलं की त्याला काही कालावधी लागतोय, कारण ते बऱ्याच डिपार्टमेंटचे असे मिळून असा तो अहवाल सादर करता येते. तर तो अहवाल आल्यानंतर निश्चितच तो पटलावर ठेवता येईल. पण त्याच्या अगोदर जे मृत्युमुखी पडले, जे जखमी झाले, ज्यांना डिस्चार्ज मिळाला, त्यांना जवळजवळ 11 लोकांना आपण त्यांना मृत्युमुखी पडले त्यांना आपण भरपाई दिलेली आहे. आणि त्या माध्यमातून जवळजवळ सामूहिक अनुदान रक्कम 5,04,87,000 दिली. नुकसान भरपाईची रक्कम 2 कोटी रुपये दिली. आणि जे ESI असेल किंवा त्यातल्या कंपनीचा जो भोगवाटा असेल त्या भोगवाट्यामध्ये पण आपल्याला बरीच रक्कम त्यांना आपल्याला राज्य कामगार विमा योजनेतून आपल्याला त्यांना पेन्शन चालू करायचा तोही भाग आपण घेतलेला आहे. त्यामध्ये पेन्शनमध्ये जवळजवळ 8 कामगारांना हे पेन्शन चालू व्हायचं रेकॉर्ड आले. त्यामध्ये 1 नंबरचा अक्षय सुतार याला पेन्शन 13,000, विशाल कोळी याला 12,000, आदित्य मोरे 12,000, असल शेख 18,000, जीवन कुमार 10,000, अनिमुन्यो ओकार वय 10,000, विकास असे सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना संबंधित लोकांना पेन्शन द्यायची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ज्या आयुक्ताकडून ज्यांना त्यांना नुकसान भरपाई मिळाली त्या नुकसान भरपाईमध्ये पण त्या कामगारांना ज्यांच्या ESI त्यांना लागू नाहीये अशा लोकांना जवळजवळ 14, 11, 12 अशा 3 कामगारांना आपण ती मदत केलेली आहे. निश्चितच जी कमिटी नेमली आहे त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर आपल्याला खरं समजेल की काय झालं. पण खरं आहे की ते ट्यूबमध्ये त्यामध्ये केमिकल बाहेर आलं, त्याचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर ते केमिकल स्फोट झाल्यानंतर बाजूच्या केमिकलने पेट घेतला आणि त्याचा परत स्फोट झाला आणि वरचं छत आहे ते छत पडून ते खाली कामगार मृत्युमुखी पडले. महाशासनाने पण मुख्यमंत्र्यांच्या स्पेशल निधीतून 5 लाख रुपये त्यांना अनुदान दिलेले. त्याचीच फाईल आज बघितलं तर आज फाईल आपल्या मंत्रालयात आलेली आहे. ह्या पुढल्या हप्त्यामध्ये ते 5 लाख त्यांना देण्याची आपण व्यवस्था करू एवढंच मी आपल्याला निवेदन करतो. अतुल भाटकर. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांचं उत्तर काही फार समाधानकारक नाहीये. मुळात 7 कामगार या अपघातामध्ये घातपातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न होते. कंपनीचं फायर सेफ्टीचं ऑडिट झालं होतं किंवा नव्हतं? या संदर्भामधल्या ज्या SOPs असतात त्या SOPs या कंपनीमध्ये पाळल्या जात होत्या किंवा नव्हत्या? अद्याप तो शासनाकडे याचंही उत्तर नाहीये. आणि ज्या चौकशीची घोषणा माननीय पालकमंत्र्यांनी केली होती त्या चौकशीच्या अहवालाचा प्राथमिक अहवाल आलाय का नाही? त्या प्राथमिक अहवालामध्ये कोण दोषी सापडतंय? फायर ऑडिट झालं होतं का नव्हतं? आणि या दुर्घटनेमुळे अशा पद्धतीच्या सर्व कंपन्यांमध्ये फायर सेफ्टीचं ऑडिट आणि SOPs पाळले जात आहेत की नाही याची काही चौकशी, याचे काही आदेश राज्य सरकारने दिले होते का? ते आदेशाची पूर्णत्वता झालेली आहे का? या प्रश्नांची उत्तरं सभागृहाला अपेक्षित आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, फायर ऑडिट आणि सेफ्टी ऑडिट हे दोन्हीही तिथं झालेली आहेत आणि ते ऑडिट झाल्यानंतर आणि बाकीच्या कंपन्यांमध्ये पण टाइम टाइम ते ऑडिट फायर ऑडिट आणि सेफ्टी ऑडिट होत असतं. ते ह्या कंपनीचंही झालेलं आहे, त्याचा रिपोर्ट आमच्याकडे आलेला आहे. पण सेफ्टी ऑडिट झाल्यानंतर तो अपघात घडला, त्यामध्ये ओव्हरफ्लो झालेलं लिकिंग झाल्यानंतर त्यामध्ये तो अपघात घडला गेला. पण हे सेफ्टी ऑडिट आणि फायर ऑडिट हे प्रत्येक कंपनीमध्ये केलं जातं, ह्या कंपनीमध्ये पण केलेलं होतं. चला पुढे जाऊया. या
घ्या बोला. अध्यक्ष महोदय, महाड या ठिकाणी ज्या MIDC मध्ये जो ऍक्सिडेंट झाला, खरं तर असे बरेचसे ऍक्सिडेंट होत असतात आणि अध्यक्ष महोदय, गरिबाच्या जीवाची किंमत 5 आणि 10 लाख रुपये मोजायची. एखाद्या गरिबाच्या माणसाच्या घरामध्ये 1-2 मुलं असतील, लहान मुलं असतील, आणि ती जर कमवते नसतील आणि त्यांचं उद्या लग्न कार्य असेल किंवा काय असेल, तर आपण बघा आज किती महागाई वाढलेली आहे आणि त्यांना ज्या टायमाला त्यांच्या घराचा बोजा त्यांच्यावरती पडतो ते कसे जगत असतील. एखादा कमवणारा माणूस घरातून गेल्याच्या नंतर जर आपण त्याची अवस्था बघितल्याच्या नंतर आपल्याला माहिती पडेल आणि आपण त्या जीवाची किंमत फक्त 5 आणि 10 लाख रुपये मोजताय. अध्यक्ष महोदय, त्या जीवाची किंमत आपण चांगल्या प्रकारे बघितलं पाहिजे. त्यांच्या आयुष्यामध्ये कशा अडचणी निर्माण होतात त्या आपण बघितल्या पाहिजेत. त्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आता सांगितलं अजून ऑडिट झाली, ते अहवाल आलेला नाही. अध्यक्ष महोदय, 1 महिना झाला अजून अहवाल आला नाही, म्हणजे गरिबांच्या जीवाची किंमत नाही आणि हा अहवाल अजून 5-6 महिने पण येणार नाही. तिथपर्यंत अध्यक्ष महोदय ह्या सर्व याचं दबून जाणार प्रकरण आणि गरिबाच्या जीवाची किंमत राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आपण हा अहवाल किती दिवसात मागवून घेणार, याची किती दिवसात चौकशी पूर्ण होणार आणि त्याच्यावरती किती वेगेमध्ये आपण कारवाई करणार, याचं उत्तर अपेक्षित आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, अहवालला तसा वेळ लागतोय कारण ते 3-4 डिपार्टमेंटचे अहवाल क्रॉस इन्स्पेक्शन होऊन ते अहवाल येत आहे. त्यामुळे ते तरी पण 1-2 महिने तर त्याला लागतील असा अंदाज वाटतोय. पण त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की त्यांच्या कुटुंबाचं काय, पण कंपनी चालू झाल्यानंतर प्रत्येक वारसदारांना तिथं नोकरी द्यायचं मान्य केलेलं आहे आणि 10 लाख फक्त दिलेले नाहीये. तुम्हाला सांगायचं झालं तर आता हे बरेच पैसे आपण तसं मृत कामगारांना राज्य विम्याचे पैसे मिळाले आहेत, 12-12, 13-13 लाख रुपये मिळालेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने 5 लाख रुपये प्रत्येकाला दिलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट की जे ESI मध्ये ऍड नाही आहेत त्यांचा पगार जास्त असल्या कारण त्यांनाही त्या ESIच्या लागू नाही, पण त्यांनाही थांबा. पर्यंत देणं होतंय, तुम्हाला माहिती अपुरी दिली नाही, पण त्यांना त्या कामगारांना जे ESI मध्ये आहेत त्यांना पेन्शन त्यांना पेन्शनही चालू आपण केलेली आहे. त्यामुळे पेन्शनही चालू त्यांना होते, त्यामुळे त्यांना दिलेले आहे. आणि त्यांच्या पालकांना जे वारसदार असतील त्यांना रोजी त्यांना कामावर घेण्याचंही आश्वासन दिले, त्याची लिखापट झालेली आहे. त्यामुळे ती अडचण नाही. चला महोदय, 1 मिनिट नंतर राहिला. अध्यक्ष महोदय, आता लक्षवेधी चालू आहेत, परंतु माझी आपल्याला विनंती मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलं, कारण अधिवेशन कालपासून सुरू झालंय आणि काल बिलं नव्हती, परंतु बिलं आपण मांडली होती. तर प्रत्येक दिवशी 2-2 बिलं घ्यायचे असं कामकाज सल्लागार समितीमध्ये ठरलेलं होतं. माझं म्हणणं की माझी अतिशय छोटी बिलं आहेत, अतिशय छोटी बिलं आहेत वित्त विभागाची, तर ती घ्यायला आपण परवानगी द्यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. कारण त्याच्यानंतर पुन्हा अशासकीय कामकाज आणि 2 लक्षवेधीचे पण राहिलेले आहेत, ते पण बाबा आत्राम आणि संबंधित खात्याचे मंत्री आलेले, तर मला आपण परवानगी द्यावी. चला, लक्षवेधी क्रमांक 7, 8 आणि 9 हे आपण नंतर घेऊ थोड्या वेळाने. आणि हे 2 विधेयक सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी विधायक सुधारणा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 ना 48 महाराष्ट्र वस्तू सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, ह्याच्याबद्दल मला सभागृहाला एक गोष्ट सांगायची. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या काळामध्ये 1 नेशन 1 टॅक्स अशा प्रकारची भूमिका घेण्यात आली आणि GST लावण्यात आला. त्याच्यामध्ये काही त्याच्या 50% रक्कम केंद्राला जाते, 50% त्या राज्यांना जाते आणि त्याच्यामध्ये SGST असतो, CGST असतो. ह्याच्यामध्ये GST काउन्सिल म्हणून अर्थमंत्री केंद्रीय निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी असते आणि त्याच्यामध्ये काही बदल करायचं झालं तर GST काउन्सिल काही बदल करते. आता याच्यामध्ये वस्तू आणि सेवा कर कायद्यामध्ये ऑनलाईन गेमिंग, अश्वशर्यती आणि इतर अनुषंगिक विषयाच्या करपात्रतेच्या संबंधात स्पष्टता आणण्याच्या करता अध्यक्ष महोदय सुधारणा करण्याचा निर्णय
हा वस्तू सेवा कर परिषदेने म्हणजे जीएसटी काउन्सिलने घेतला आणि तो घेतल्यानंतर केंद्र सरकारने 18 ऑगस्ट 2023ला ताबडतोब ह्याबद्दलचा कायदा 2017 मधील कलम 2, कलम 24 आणि अनुसूचित 3 मध्ये सुधारणा केलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर मग सगळ्या राज्यांनी सुधारणा करायच्या असतात. आपल्याला त्याच्या वेळेस अधिवेशन नव्हतं म्हणून अध्यक्ष महोदय आपण 26 सप्टेंबर 2023 रोजी याबद्दल अध्यादेश काढला. आता मी आलेलो आहे ते अध्यादेशाचं रूपांतर बिलात करण्याच्या करता मी आपल्या समोर आलेलो आहे. त्या अनुषंगाने सदर अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी या महाराष्ट्र वस्तू सेवा कर कायदा सुधारणा विधेयक 2023 मांडण्यात आलेलं आहे. हे मला आपल्यामार्फत सभागृहाला सांगायचंय आणि त्याकरता सभागृहाने त्याला मान्यता द्यावी अशी माझी विनंती. चला, प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. काय हो एकदा हा विधानसभेचे विधेयक क्रमांक 48 हा जीएसटीच्या संदर्भाचं बिल आहे आणि दादांनी त्यांचा खुलासाही केला आहे. अध्यक्ष महोदय, माननीय अर्थमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या इथे बसले आहेत. अध्यक्ष महोदय, प्लास्टिकच्या बांगड्या दादा जे 5 रुपयापासून 25 रुपयापर्यंतच्या 4 महिलांना किंवा मुलींना बॉक्समध्ये पॅक करून दिले जातात. एकेकाळी त्याच्यावरचा सेलटॅक्स आपण बाद केला होता कारण ते अतिशय मेळामध्ये उत्सवामध्ये जे ग्रामीण क्षेत्रामध्ये असे बॉक्स विकले जातात. लहान परिवारांचे गरीब परिवारांच्या बांगड्या जे त्यांना प्लास्टिकच्या घालतात त्यांना जीएसटी दाखल केल्यावरती दादा त्याच्यावरती जीएसटी लावला गेला नाही आणि त्यामुळे त्याला परचेसला जीएसटी जो लागतो त्याचा परतावा त्याला पुढे जीएसटी लावता येत नाही म्हणून मिळत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या पूर्ण इंडस्ट्रीवरती फार मोठा लोड आलाय. दादा आपण अगोदर 2 फायनान्स मिनिस्टरना सुद्धा याची निवेदन दिले होते. माझी विनंती आहे दादा आपण या संदर्भामध्ये त्यांना जीएसटी लागू करण्यासाठी त्याची अपील आहे की आम्हाला जीएसटी लावा. जीएसटी लावल्यावरती ते पुढे बिलिंग मध्ये जीएसटी जर त्यांना लावला गेला तर त्याने भरलेला जीएसटीचा त्याला परतावा मिळतो. त्यामुळे त्याची कॉस्ट कमी येते आणि लहान माणसांना अध्यक्ष महाराज हे बांगड्या हे परवडणार. त्यामुळे दादा आपण त्या संदर्भामध्ये आपल्या दालनात एक बैठक या बिलाच्या संदर्भात अनुषंगाने मी विनंती करतो की आपण त्या संदर्भात त्यांच्या असोसिएशनच्या लोकांना बैठकीची वेळ लवकरात लवकर दिली आणि हा प्रश्न मार्गी लावला काउन्सिलमध्ये जाऊन. कारण हा एका आपल्या राज्याचा प्रश्न नाही आहे, हा कर्नाटकचा प्रश्न आहे, हा गुजरातचा प्रश्न आहे. जर आपण इनिशिएट घेतला तर त्याचा मार्ग निघेल एवढीच माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्य सागर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल मी मुंबईला मीटिंग घेईल कारण जीएसटी कमिशनर मुंबईला असतात, सगळे अधिकारी तिथं असतात. इथलं अधिवेशन संपल्यावर मला सागर साहेबांना विनंती करायची की आपण पण माझ्या लक्षात आणून द्या मुंबईला एखाद्या मंगळवारी बुधवारी जीएसटी कमिशनरला बोलून त्या ठिकाणी मीटिंग घेतली जाईल आणि ती मीटिंग घेऊन मला तिथं तो निर्णय घेता येणार नाही. ते मग मला जीएसटी काउन्सिलमध्ये आपल्या वतीनं तो मांडावा लागेल. बाकीच्या पण जीएसटी काउन्सिलच्या मेंबरनी बहुमताने त्याला मान्यता दिली तर मग तो विषय मंजूर होईल. अशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यामध्ये पुढे जावं लागेल. तर मी तशा प्रकारे प्रयत्न करायला तयार आहे. तुम्हाला बोलायचं बोला एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत आपल्या राज्याचे अर्थमंत्री यांना विनंती करतो की मागच्या अधिवेशनात पण मी हा मुद्दा मांडला होता की सर्वच पक्षाच्या नेतेमंडळींना शेतकऱ्यांबद्दल कळवळ आहे. शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर शेतीचा खर्च आहे तो कमी केला पाहिजे आणि तो जर कमी करायचा असेल तर शेतकऱ्यांना जो औषध विकत घेतो त्याचे अवजारं विकत घेतो जे काय त्याचे शेतीच्या रिलेटेड ज्या ज्या गोष्टी असतात तो विकत घेतो त्याच्यावर जीएसटी असतो. पण शेतमाल जेव्हा तो बाजारात विकतो त्या जीएसटीचा त्याला परतावा मिळत नाही किंवा तशी काही सुविधा पण नाहीये. म्हणून शेतीच्या रिलेटेड जेवढ्या काही गोष्टी असतील संबंधित आणि त्याच्यावर जे काही जिथे जिथे जीएसटी लावले त्याचे औषध असतील, बारदाना असतील, अवजार असतील, या सर्वांवर शेतकऱ्यांना जीएसटी मुक्त करावा असं जीएसटी काउन्सिलला अर्थमंत्र्यांनी विनंती करावी. निश्चित प्रकारे महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी असं जर त्या काउन्सिलला विनंती केली तर त्याचा संबंध देशाच्या शेतकऱ्यांचा दुवा हे आपल्या महाराष्ट्राच्या सरकारला मिळेल अशी मी त्यांना विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन. थँक्यू. आशिष राज.
महोदय, एका गंभीर विषयाकडे मी या बिलाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आपण सगळ्यांनीच बघितलं असेल, राज्यातल्या विशेषतः मुंबईच्या ईओडब्ल्यूने पोलिसांनी महादेव ॲपवर एक गुन्हा दाखल केला आणि त्या महादेव ॲपवर एक SIT सुद्धा स्थापन केली. अध्यक्ष महोदय, महादेव ॲप प्रकरण काय आहे? तर अध्यक्ष महोदय, पूर्वी बेटिंग चालायची बुकी टू बुकी, सामान्य माणूस बुकीकडे, बुकी दुसऱ्या बुकीकडे. महादेव ॲपने जवळजवळ बेटिंग इलिगली ही आता डायरेक्ट कन्झ्युमर प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवली. जो त्या ॲपवर जाईल त्याला बँकेचं अकाउंट उघडायचं, त्या बँकेच्या फिक्टिशियस अकाउंटवर दुसऱ्या फिक्टिशियस अकाउंटवरना बुकिंगचे पैसे भरायचे, जिंकले तर मिळतील, हरले तर गेले. अध्यक्ष महादेव, त्या महादेव ॲपची इन्क्वायरी जी चालू आहे ती चालू आहे. यामध्ये असलेल्या आरोपींना अजून पकडलं गेलं नाही, हा विषय अजून वेगळा आहे. यामध्ये काही जे गुन्हेगार आहेत त्यामध्ये काहींचे दाऊदच्या भावाशी संबंध अशा वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या. माझा मुद्दा GSTशी संबंधित हा आहे, जो माननीय मंत्री महोदय गांभीर्याने घेतील अशी माझी अपेक्षा आहे की AU स्मॉल फायनान्स बँक ही जी राज्यातली बँक आहे त्यामध्ये 25,000च्या दरम्यान फिक्टिशियस खोटी बँक अकाउंट्स उघडल्या गेल्याची माहिती वर्तमानपत्रामध्ये आणि इन्क्वायरीमध्ये आलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही माणसं एक तर मृत आहेत किंवा बांगलादेशी आहेत किंवा खोटे डॉक्युमेंट करून केलेली आहे. प्रत्येक बँक अकाउंट उघडल्यानंतर त्याच्या झालेल्या व्यवहारात आणि प्रॉफिटमध्ये GST त्या ठिकाणी लागतं. आज या महादेव ॲपच्या प्रकरणातून झालेल्या बेटिंगमध्ये अनधिकृत बेटिंग तर होतेच, ट्रॅफिकिंग तर होतच, इलिगल गोष्टी तर होतातच आहेत, पण राज्य सरकारला या AU स्मॉल फायनान्स बँकेच्या माध्यमातून मिळणारं GSTचं कलेक्शन हे सुद्धा मिळत नाही आणि ते बोगस अकाउंटवर व्यापकत होत आहे. त्यामुळे AU स्मॉल फायनान्स बँक अशा फिक्टिशियस अकाउंटच्या बाबतीतल्या असलेल्या बाबत इन्क्वायरी GST बुडत असल्यामुळे सरकार करणार का, याची चौकशी करणार का? माननीय मंत्री महोदयाचं उत्तर देतील का? अध्यक्ष महोदय, हा विषय तसा बघितला तर गृह विभागाशी संबंधित आहे. मी सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून काही प्रमाणामध्ये त्यांनी GSTचा उल्लेख केला, परंतु EOW हा एक विभाग आहे आपल्या गृह विभागामध्ये, तर त्या संदर्भात मी स्वतः देवेंद्रजींशी बोलून या विषयामध्ये लक्ष घालायला सांगित. आणि हा जे आता मी बिल ठेवलेलं आहे म्हणजे त्या अध्यादेश होता, त्या अध्यादेशाचं बिलामध्ये कायद्यामध्ये आपण रूपांतर करतोय. हा टोटली वेगळा आहे. ह्याच्यामध्ये केंद्र सरकारने त्या GST काउन्सिलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायचा निर्णय घेतलेला आणि त्याच्यात फक्त आता बिलात आपल्याला रूपांतर करायचंय. मी जाता जाता एवढंच ह्याच्यामध्ये AU स्मॉल फायनान्स बँकेच्या बद्दल मी त्यांचाही कानावर घालीन किंवा असं आहे. आणि त्याच्यातनं जो काही राज्य सरकारने जी काही भूमिका घेतली पाहिजे, राज्य सरकारच्या GST विभागाने जी काही फायनान्स विभागाने जी भूमिका घेतली पाहिजे ती त्या ठिकाणी घेण्यात येईल. वेळ पडली तर ज्यावेळेस मी गृह विभागाशी बोलीन आणि मला लक्षात आलं किंवा हा मुद्दा GST काउन्सिल पर्यंत नेला पाहिजे, कारण देशामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडतात, तर ते पण करण्याचं काम राज्य सरकारचा प्रतिनिधी GST काउन्सिलचा मेंबर या नात्याने माझ्याकडे केलं जाईल. आताचं जे बिल कायद्यामध्ये रूपांतर करतोय त्याच्यामध्ये घोड्यांची शर्यत, ऑनलाईन खेळ यामध्ये किंवा त्यांच्या परिणामी उद्भवणाऱ्या कारवाई योग्य मागणी हक्काच्या करपात्रतेच्या संबंधामध्ये स्पष्टता आणण्याच्या करता तरतूद करण्यात यावी म्हणून हे आपण अधिनियमाच्या अनुसूचित 3च्या परिच्छेद 6 ची सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि ते सगळ्या राज्याच्या वित्त विभागाला बंधनकारक आहे. GST आपल्या वित्त विभागाला, म्हणून वित्त विभागाने आणि आपल्या वस्तू व सेवा कर अधिनियमामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून हे बिल आणलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की हे बिल महोदय 2023चं विधानसभा विधेयक क्रमांक 48 वस्तू सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 हे मी आपल्या मतीने जे प्रस्ताव मांडतो मंजुरी करण्याचे करता. एक मनीषा चौधरींना काही बोलायचं थोडक्यात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करते की मुंबईमध्ये अनेक सोसायट्यांचा पुनर्विकास होतो
आणि ह्या पुनर्विकास होत असताना दादा मागच्या वेळेला सुद्धा आपल्या दालनामध्ये मी मीटिंग घेतली होती. आपण जीएसटी कौन्सिलला पत्र सुद्धा दिलं होतं की पुनर्विकास होत असताना ज्या सदनिका धारकांना जो जीएसटी लावला जातो तो जीएसटी पूर्वीचा त्याचा एरिया असेल तो वगळून नवीन एरिया जर बिल्डरने त्यांना दिला तर त्याच्यावरच जीएसटी लावण्यात यावा आणि पूर्ण सदनिका धारकांना पूर्ण एरियावर जीएसटी न लावता जेवढ्या पुनर्विकासांच्या बिल्डिंग आहेत त्या ह्याचा सकारात्मक विचार करावा. जो पूर्वी आपण जीएसटी कौन्सिलला आपल्या मार्फत पत्र दिलं होतं त्याचप्रमाणे मुंबईमध्ये पुनर्विकास होत असताना त्याच्यावरचा जीएसटी रद्द करावा अशी मी मागणी करत आहे. आणि दादा आपण सुद्धा सकारात्मक होते. आपण पण तेव्हा फायनान्स मिनिस्टरना ह्याचं पत्र दिलं होतं. तरी मुंबईमधल्या मोडकळीस आलेल्या सर्व बिल्डिंगचा विकास होत असताना जीएसटी हा त्याच्यावर लावू नये अशी मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य चौधरीताईंनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल मला सभागृहाला एकच गोष्ट लक्षात आणून द्यायची. रिडेव्हलपमेंटसाठी केंद्र सरकारने जीओएम मंत्री गटाची स्थापना केलेली आहे. त्या मंत्री गटाच्या स्थापनेमध्ये पहिल्यांदा आम्ही हा मुद्दा मांडू. मग मंत्री गट अंतिम निर्णय घेईल आणि मग ती शिफारस जीएसटी काउन्सिलला होईल. ह्याच्यामध्ये एका राज्याचं ऐकलं जात नाही, त्याच्यात अनेकांची संमती म्हणजे जेवढे त्याचे मेंबर आहेत त्याच्यात मेजॉरिटी झाल्याशिवाय अध्यक्ष महोदय ते मान्य केलं जात नाही. आणि म्हणून आता नाही म्हटलं तरी एनडीएला पाठिंबा देणारे स्टेट मोठ्या प्रमाणावर आता त्याच्यात बदल झालेला आहे. अनेक ठिकाणी भाजपची पण सरकार सत्तेवर आलेली आहेत आणि त्या निमित्तानं मी हे मंत्री गटाच्या बैठकीमध्ये हा रिडेव्हलपमेंटसाठी ठरवलेला आहे त्याच्यात हा मुद्दा मांडतो. त्यांच्या म्हणण्यात 100% तथ्य आहे. त्याच्यामुळे मागे पण मी केंद्र सरकारला तसं कळवलेलं होतं. निर्मला सीतारामन ताईंना पण मी कळवलेलं होतं. पुन्हा मी आता ह्या पद्धतीनं प्रयत्न करेन. चला, प्रश्न असा आहे की 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते खंड 6, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, या बिलाच्या माध्यमातून मला सभागृहाला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 मध्ये चिटफंडाचे विनियोजन करण्यासाठी चिटफंड अधिनियम 1982 ला पारित करण्यात आलेला होता आणि या अधिनियमाच्या कलम 69 अन्वये चिट सहनिबंधक राज्य कर विभाग यांनी पारित केलेल्या लवाद निर्णयाविरुद्ध कलम 70 अन्वये 2 महिन्यांच्या मुदतीत राज्य शासनाकडे म्हणजेच वित्तमंत्र्यांच्याकडे अपील करण्याची तरतूद होती. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच फार मुख्य वित्तमंत्र्यांच्याकडेच ते अपील केलं पाहिजे अशातला काही भाग नाही. वास्तविक आता आम्ही हे बिल आणतोय ह्याच्यामध्ये ही आपण दुरुस्ती अशी करतोय
की प्रलंबित झालेल्या चिटफंड अपिलाची संख्या पाहता न्यायदानास होणारा विलंब टाळण्यासाठी आणि अपीलकर्त्यांची सोय व्हावी याकरता चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 सादर करण्यात येते आणि सदरच्या सुधारणेमुळे कलम 70 अन्वये अपील सुनावणीचे राज्य शासनास असलेले अधिकार प्रशासकीय अधिकाऱ्यास प्रदान करण्याचं आपण याच्यामध्ये अध्यक्ष महोदय प्रस्तावित केलेलं आहे. या बदलांच्यामुळे प्रलंबित चिटफंड अपिलांचा निपटारा अधिक गतिमान पद्धतीने होऊन अपीलकर्त्यांना दिलासा मिळणार आहे आणि म्हणून ह्या सदरच्या विधेयकामध्ये चिटफंड कायदा 1982 मध्ये एकूण 2 कलम 70 आणि कलम 71 यामध्ये सुधारणा प्रस्तावित आहेत अध्यक्ष महोदय आणि त्याकरता हे बिल आणलेलं आहे. वास्तविक बऱ्याचदा सगळे अधिकार वर घेतले जातात आणि तिथे एकाच ठिकाणी ते अधिकार राहतात. त्याच्याकरता विकेंद्रीकरण करण्याच्या करता खालच्याही लोकांच्या हातात म्हणजे अधिकाऱ्यांच्या हातात आपण हा अधिकार देतोय. अशा प्रकारचं हे बिल आहे. चला, प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. कोणाला बोलायचं आहे? त्याला बोलायचं. देखील सन्माननीय मंत्री महोदयांनी हा बिल मांडलाय, पण कुठल्या अधिकाराकडे हे जाणार आहे त्याची अध्यक्ष महोदय याच्यात कुठलीही स्पष्टोक्ती दिसत नाहीये. दादा, हे जर जॉईंट सेक्रेटरी पर्यंतच्या किंवा प्रधान सचिवच्या लेवल पर्यंत गेलं तर ठीक आहे. आपण अधिकार जेव्हा खाली निर्गमित करतोय तेव्हा त्या अधिकाऱ्यांची पद याच्यामध्ये जर उल्लेख केला गेला नाही दादा, तर याच्या संदर्भामधले हे निवाड्याच्या संदर्भामध्ये आलेल्या सगळ्या मॅटर परत एक वेगळ्या प्रकाराने हाताळले जातील. त्यामुळे जबाबदार अधिकारी कोण असतील त्याचा उल्लेख सन्माननीय मंत्री महोदयांनी करावा. अध्यक्ष महोदय, म्हणजे त्यांनी जो काही मुद्दा उपस्थित केला तो महत्वाचाच आहे. चिटफंड कायदा 1982 अन्वये शासनात प्राप्त झालेल्या चिटफंड अपील प्रकरणाची संख्या 2023 मध्ये सद्यस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक सहनिबंधक आहे. तो राज्य कर उपायुक्त दर्जाचा आहे. पुणे किंवा मोठ्या जिल्ह्यांच्यासाठी संख्या जादा आहे त्याच्यावर त्या दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या राज्य कर उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याच्या समोर हे अपील जाईल. चला, प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग संबंधात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व खंड 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अंतर्गत प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 चिटफंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सहकार मंत्र्यांचा प्रस्ताव मविष्य नियम 154 अन्वय. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2023 मागे घेण्यासाठी मी सभागृहाची अनुमती मागतो. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2023 मागे घेण्यास अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. अनुमती देण्यात आली. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2023 मागे घेतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2023 मागे घेण्यात आले.
कोणाची मला द्यायची एक घोषणा आहे नाही आता लक्षवेधी आहे आता लक्षवेधी करून बसा एक घोषणा करायची एक घोषणा करायची मंत्री महोदय घेतो आपण बसा आपण एक घोषणा करू दे आपणा सर्वांना विदित आहेत की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठाच्या राज्यशास्त्र व लोक प्रशासन या विषयाचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थी संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार यावर्षी सुद्धा दिनांक 11 ते 18 डिसेंबर 2023 या कालावधीत 50व्या सुवर्ण महोत्सवी संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते व सर्व मान्यवरांच्या सन्मान उपस्थित सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता विधान परिषद सभागृह विधान भवन नागपूर येथे होणार आहे. संसदीय अभ्यास वर्गासंबंधी निमंत्रण पत्रिका कार्यक्रम पत्रिका मान्य सदस्यांसाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. तरी मान्य सर्व सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गात उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा. नाही किती बिल आहे आपण एक काम करूया 3 लक्षवेधी घेऊन घेऊया नंतर बिल घेऊ. लक्षवेधी क्रमांक 7 चला लक्षवेधी क्रमांक 8 लक्षवेधी क्रमांक 8 7 नंतर ते आल्यानंतर अबू 8 पहिले लक्षवेधी क्रमांक 8 मंत्री महोदय लक्षवेधी क्रमांक अध्यक्ष महोदय सदर विषय अध्यक्ष महोदय अतिशय राज्यासाठी गंभीर आहे. अध्यक्ष महोदय सदर लक्षवेधीमध्ये आम्ही मुद्दा मांडला की अध्यक्ष महोदय की दिवसाकाठी 40 नवजात बालकांचा मृत्यू होतो आणि अध्यक्ष महोदय तब्बल 25हून अधिक बालके 1 महिन्याहून कमी वयाची आहेत जी ऑक्टोबर 2023 मध्ये त्या सगळ्यांचा मृत्यू झाल्याचं लक्षात आलं. अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं 1 महिन्याच्या आत बालकांचा मृत्यू 25 नाही तर 23 बालकांचा झाला. अध्यक्ष महोदय चांगली गोष्ट आहे. जर आकडा कमी होत असेल तर ते स्वागतार्ह आहे पण अध्यक्ष महोदय त्यामुळे पाठ थुपटून घ्यावी अशी परिस्थिती नाही आहे. अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा श्वसनाचा त्रास आम्ही म्हटलं श्वसनाचा त्रास हा त्या ठिकाणी मूळ कारण आहे बहुतांशी मृत्यूचा आणि त्यामुळे श्वसनाच्या त्रासावर उपाय होईल अशी व्यवस्था ही आपल्याला त्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये PISU असेल NISU असेल या सगळ्याची करायला पाहिजे. पुरेसा स्टाफ पण हवा. अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी सांगितलं की 16% मृत्यू जे आहेत ते फक्त श्वसनाच्या त्रासाने होत आहे. अध्यक्ष महोदय पुन्हा एकदा जर तो दर कमी होत असेल श्वसनाच्या त्रासाने बालमृत्यू कमी होत असेल तर तो स्वागतार्ह आहे पण परत पाठ थोपटवण्याचा हा मुद्दा नव्हे. अध्यक्ष महोदय आम्ही असं म्हटलं या ठिकाणी अध्यक्ष महोदय की बाबा प्रसूतिगृहाची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण भागामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये पायाभूत सुविधांमध्ये वाढ केला पाहिजे. अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी असं म्हटलं की पूर्ण देशात बालमृत्यूच्या दरामध्ये कमी करण्याची जी यादी बनते त्यामध्ये आपल्या राज्याचा क्रमांक 3चा आहे. चांगला आहे आपल्या राज्याचा क्रमांक हळूहळू कमी होत असेल तर तोही चांगला आहे पण पुन्हा पाठ थोपटवण्याचा विषय नाही. आणि अध्यक्ष महोदय त्यामुळे हा विषय अतिशय संवेदनशीलतेने घेण्याचा आवश्यक आहे. जर जिल्हा आणि ग्रामीण भागातील बालमृत्यू नवजात बालकांचा मृत्यू हा 16% त्यातले जर श्वसनाच्या त्रासाने होणार असतील तर अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सगळं लिहिलेलं आहे की आमच्याकडे पुरेसा मनुष्यबळ आहे, NICU आहे, PICU आहे, आमच्याकडे स्टाफही पुरेसा आहे, आमच्याकडे पेशंट्स डिटेक्ट करण्याची व्यवस्था आहे, आमच्याकडे टीकाकरण करण्याची व्यवस्था आहे, आम्ही अर्भक किंवा त्या ठिकाणी असलेल्या आमच्या माता ज्या आहेत
त्या गरोदर मातांशी संपर्क आमचा वेळेवर आहे, मग हा मृत्यू होतो कशाला अध्यक्ष महोदय? जर हे उत्तर सगळं असंच्या असं योग्य असेल तर माननीय मंत्री महोदय मग मृत्यू झालेच नाही पाहिजे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय मला याचा पूर्ण विश्वास आहे की सन्माननीय मंत्री तानाजी सावंत संवेदनशील आहेत. त्यांच्या डिपार्टमेंटने जे सांगितलं त्याचं उत्तरामध्ये उल्लेख येणं स्वाभाविक आहे. पण अध्यक्ष महोदय नवजात बालकं या राज्यातली जर अत्यंत असुरक्षित असतील आणि ती दुर्दैवाला सामोरं जात असतील तर नंबर 1 आपण सर्वंकष योजना करणार का या विषयाचा पहिला प्रश्न आहे. आणि सर्वंकष योजना हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून त्यामध्ये प्रसूतिगृह व अर्भकांची प्रसूतिगृहाची संख्या वाढवणे नंबर 1, आरोग्य कर्मचाऱ्यांची आणि पायाभूत सुविधांची वाढ करणे नंबर 2 आणि ही सर्वंकष योजना करताना या 2 गोष्टींचा विचार करून दुसरा प्रश्न आहे आवश्यक असलेली बजेट प्रोव्हिजन हे आपण करणार का? या 2 प्रश्नांची उत्तरं अध्यक्ष महोदय संवेदनशील तानाजी सावंत माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावी. खरं तर सन्माननीय सदस्य आशिषजी शेलार यांचं आतापर्यंतच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये जे काही प्रश्न असतात ते अतिशय म्हणजे अभ्यासपूर्ण आणि संपूर्ण माहितीचं आकलन करून आणि परफेक्ट ज्याला म्हणू अशा पद्धतीची विचारणा त्यांच्या प्रत्येक भाषणातनं असेल किंवा प्रश्नातनं असेल. खरं तर प्रत्येक गोष्ट त्यांनी जी सांगितली की देशात महाराष्ट्राचा नंबर इतका आहे त्याच्यामुळं समाधान मानायचं का? नाही. म्हणजे जर आपण देशामध्ये 3 नंबरला असो तर याच्या आकडेवारी खात्यानं दिलेली आहे की शाश्वत विकास ह्याच्या खाली नवजात मृत्यूदर 12, बाल मृत्यूदर 25 हे 2030 पर्यंत गाठणं आवश्यक आहे. त्या पद्धतीच्या डायरेक्टिव्ह आपल्याला डब्ल्यूच्या असतील सेंट्रलच्या असतील त्या पद्धतीच्या आहे. आणि त्यामध्ये माझं खातं प्रचंड प्रमाणात मेहनत घेते, त्या पद्धतीनं उपक्रम राबवले जातात. आणि त्याचा जर विचार केला तर राज्यात नवजात मृत्यू 0 ते 28 ह्याला नवजात आपण म्हणतो, 0 to 1 वर्ष असेल तर अर्भक म्हणतो आणि 0 to 5 पर्यंत बाल मृत्यू हे त्याचं वर्गीकरण आहे. आणि आता 2020 ते 21 मध्ये जवळपास 6,966 एप्रिल ते ऑक्टोबर पर्यंत हे मृत्यूदर होता. 2023-24 मध्ये तो डिक्लाइन निघून 4,872 वर आला. मग हे परत पाठ थोपटून घ्यायचा आहे का? नाही. कारण 4,872 तरी का हा मूळ तुमचा तो प्रश्न आहे. मग याच्यासाठी जर माझ्याकडे सगळंच असेल, माझी सगळी योजना आहे, माझ्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, माझ्याकडे सगळी फॅसिलिटी आहे, इक्विपमेंट आहेत, सेवक आहेत, माननीय सदस्यांचा अगदी मोजका प्रश्न आहे. मग हे सगळं असताना सुद्धा मग हे का घडतं? मग याच्यामध्ये तर मला असं वाटतं की ह्या पद्धतीनं मी थोडक्यातच हा प्रश्न संपवतो. कारण ह्याच्यावर चर्चा म्हटलं तर सगळंच भरपूर आहे, तसं तासभर ह्याच्यावरती डिबेटिंग चालेल आपलं. पण सर्वंकष ह्याच्यावरती एक आपण मी माझ्या डोक्यात एक नवीन आपल्या ह्या प्रश्नाच्या थ्रू सकाळीच मी विचार केला की संपूर्ण राज्यामध्ये ह्याचा अहवाल 1 महिन्यामध्ये मागून घेऊ. एसीएसच्या आमचे जे ऍडिशनल सेक्रेटरी आहेत ह्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी फॉर्म करू. हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, सर्व इक्विपमेंट, सगळं रेडी असताना सुद्धा जर एवढा मृत्यू जर आपल्या या ठिकाणी होत असेल तर ह्याचा रूट कॉज काय? तर ह्याच्यासाठी एक कमिटी फॉर्म आज ह्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगानं सर्वकष माहिती घेऊन एक अहवाल मागू आणि त्या अनुषंगानं हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर माननीय सदस्य आशिषजी शेलार यांच्या बरोबर एक बैठक लावू आणि ह्याच्यावरती योग्य तो तोडगा काढला जाईल. चला राणाजी. अध्यक्ष महोदय, 8 नंबरची लक्षवेधी जी आहे अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. आशिष शेलार साहेबांनी जो प्रश्न उपलब्ध केलेला आहे की आज नवजात बालकांचा मृत्यू हा काही राज्याच्या प्रत्येक भागामध्ये आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जर पाहिला तर मेलघाटमध्ये आहे. ज्या मेलघाटमध्ये आदिवासी बहुल भाग आहे त्या परिसरामध्ये धारणी, चिखलदरा, ज्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त आदिवासी बांधव राहतात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जवळपास महिन्याला 4 ते 5 बालकांची मृत्यू होतात. नवजात बालकांचे मृत्यूची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. मी मंत्री महोदयांना एवढी विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने उत्तर दिलं ते सगळं म्हणजे मला असं वाटतं की पूर्ण तुम्ही समिती लावाल, बैठक घ्याल, आपण माहिती घ्याल. पण आम्ही त्या क्षेत्रामध्ये राहतो, वारंवार आम्ही याच्याबद्दल माहिती तुम्हाला दिली, तुम्हाला विनंती केली की अशा प्रकारे धारणीमध्ये जे तालुका रुग्णालय आहे, तिथल्या PSC आहे, त्याच्यामध्ये
अर्ध्यापेक्षा जागा नर्सच्या जागा खाली आहे, डॉक्टरच्या जागा खाली आहे. कुठल्या प्रकारचे इक्विपमेंट तुम्ही जेवढे इक्विपमेंट तिथे दिलेले आहे ते सगळे बंद पडलेले. आता तो आदिवासी मुलाला जेव्हा घेऊन जाते, अत्यंत मजदूर असते, शेतकरी असते, त्याच्याजवळ या जायला पैसे नसते, तो दवाखान्यापर्यंत कसा पोहोचते, त्याला सांगते तुम्ही अमरावतीला जा. आणि तो 200 किलोमीटरवरनं जेव्हा अमरावतीमध्ये पोहोचते तेव्हा 300 बेडचं इरविन जिल्हा हॉस्पिटल आहे आपलं, त्या ठिकाणी एका बेडवर 4-4 जण इलाज करतात, 2-2 इलाज करतात. खाली जमिनीवर त्यांचा इलाज चालू राहते. त्या इरविन हॉस्पिटलचा प्रस्ताव 750 बेड बनवण्याचा प्रस्ताव आपल्याकडे प्रलंबित आहे, त्याला तातडीने मान्यता दिली पाहिजे. 200 बेडचं स्त्री रुग्णालय अमरावतीमध्ये रेडी आहे, ज्याच्यामध्ये 57 कोटी रुपये राज्य सरकारने जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते तेव्हा त्यांनी ते बांधलं, पण ते अजून सुरू झालं नाही. कशामुळे सुरू झालं नाही तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फिटिंग नाही आहे, त्याच्यासाठी 4-5 करोड रुपये पाहिजे. ते 4-5 करोड रुपये जर उपलब्ध करून दिले, इलेक्ट्रिक फिटिंग जर झाली तर ज्या महिला येतात आदिवासी भागातून, गावातून, ग्रामीण भागातून, त्या ठिकाणी त्या महिलांचा तिथे इलाज होईल. एवढी मोठी वास्तू बनवून ठेवली 57 कोटीची, पण ते फक्त मला पान फुलवा अशी परिस्थिती त्या ठिकाणी त्या वास्तूची आहे. तर मला मंत्री महोदयाला विनंती आहे की मेलघाट सारखा आदिवासी भाग आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक तालुके आहेत जिथे शेतकऱ्याचे मजदूर लोकांचं कुटुंब इथे राहतात, अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये मोलमजुरी करून ते जर अशा प्रकारची बिमारी आली, एखादा परिवारातला व्यक्ती संकटामध्ये असला, तो कसं त्या आरोग्य हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर, PSC मध्ये, तालुका रुग्णालयात पोहोचल्यानंतर तिथल्या व्यवस्था तुम्ही कशा दुरुस्त कराल, त्याची एक स्वतंत्र अमरावती जिल्ह्याची बैठक लावून त्या अमरावती जिल्ह्याच्या आदिवासी बांधवांना, शेतकऱ्यांना तुम्ही न्याय द्याल का? आणि या 200 बेडचं जे स्त्री रुग्णालय आहे त्याच्यासाठी 5 ते 6 कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे, त्याला तुम्ही तातडीची मंजुरी या अधिवेशनामध्ये द्याल का? आणि त्याचं लोकार्पण करून ते जनतेसाठी सुविधा उपलब्ध करून द्याल का? सन्माननीय सदस्य राणाजी, त्यांना माहित आहे की मागच्या ह्याच अधिवेशनाच्या काळात नोव्हेंबरमध्ये मी अमरावती जिल्ह्याचा दौरा केलेला होता, मेळघाट ह्याच्यामध्ये धारणी आणि चिखलदऱ्याला, आणि त्या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेब यांच्याबरोबर तिथल्या नटसेल व्हॅल्यू पूर्ण रूट कॉज काय आहे त्या भागातला, तर त्यासाठी एक 43 कलमी कार्यक्रम उपक्रम मी त्या ठिकाणी दिलेला आहे, मागच्या वर्षीच दिलेला आहे. आता जवळपास त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्या पद्धतीनं जितक्या फास्ट व्हायला पाहिजे त्या लेवलवरती तो दुर्गम भाग आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे थोड्या अडचणी आहेत, पण माझ्या अंदाजात जवळपास त्या 43 जे काही कलमी कार्यक्रम खास करून दुर्गम भागासाठी मी जो दिलेला आहे त्याच्याला जवळपास 25 ते 30% उपक्रम तो राबला गेलेला आहे. ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत बघितलं असेल, ॲम्ब्युलन्स तुम्हाला आम्ही त्या प्रोव्हाइड करून दिल्या. त्या ठिकाणी डिसेंबरमध्ये पाण्यामुळे बरेचसे डिसीज होतात हे समजल्यानंतर मी माझ्या कंपनीच्या CSR फंडातनं 19 रुग्णालयाला स्वतःचे आरो प्लांट मी त्या ठिकाणी बसवले आणि पाण्याचा उपक्रम तो एक प्रश्न सोडवला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता की पावसाळ्याच्या अगोदर मे जूनच्या दरम्यानमध्ये त्या ठिकाणचे बहुसंख्य मजूर हे MP मध्ये रोजंदारीसाठी त्या ठिकाणी जातात, पण काही महिला जर त्या ठिकाणी प्रेग्नंट असतील तर त्यांची नोंद आपल्याकडे राहते, पण मे जून मध्ये त्या MP मध्ये गेल्यामुळे त्यांना मॉनिटरिंग होत नाही, ते त्या भागात जातात आणि त्या भागात गेल्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांच्यावरती काय अवस्था त्या भागात होते, मग ते अर्बक राहतं किंवा नाही किंवा त्याचं पुन्हा रेकॉर्डच राहत नाही. मग ह्यासाठी मी वन खात्याला सुद्धा विनंती केली होती की जे काय आमचे 19 त्या ठिकाणी रुग्णालय आहेत तर त्यांची जी एक फ्रिक्वेन्सी आहे वन खात्याची त्या ॲनिमलसाठी, तर त्याच टॉवरवरती, कारण बरोबर त्या पिरियडमध्ये नेटवर्क नसतं, फोन चालू नसतात, आशाताईंचा आणि त्या महिलांचा पुन्हा संबंध राहत नाही कुठंच, फोन त्या ठिकाणी ते पोहोचले तर त्या ठिकाणी ते नसतात, मोबाईलवरती सेवा उपलब्ध होत नाही. आणि म्हणून वन खात्याला मी विनंती केली होती की एक फ्रिक्वेन्सी जर तुमच्या असेल तुमच्या टॉवरची तर तुमच्या टॉवरवरती माझ्या आरोग्य विभागाला एक सेकंड फ्रिक्वेन्सी आपण देऊ शकता, तुम्ही ती फ्रिक्वेन्सी दिली तर त्याच्या वॉकीटॉकीच्या मार्फत माझे सर्व आशाताई किंवा माझे परिचारका किंवा माझे MO त्या महिलेशी कॉन्टॅक्ट मध्ये राहतील, कारण दुर्गम भाग आहे तो, आणि त्या माध्यमातून आम्ही हा मृत्यूदर कमी करण्याचा एक प्रयत्न ऐकून घ्या मी दिलेल्या कार्यक्रमातलं उत्तर घ्या पहिले लक्षात. तर त्या पद्धतीनं तो उपक्रम राबवतोय. त्याच्यातला आता अधिवेशनाच्या काळातच आपण त्या 43 कलमी कार्यक्रमावरती नेमक्या किती उपाययोजना झाल्या ह्या माननीय आमदार महोदय समवेत एक बैठक ह्या ठिकाणी आपण लावू आणि
त्यांनी दुसरा जो मुद्दा उपस्थित केला की स्त्री रुग्णालय 200 कोटीचं उभा केलेला आहे, त्या ठिकाणी 6 ते 7 कोटी रुपये जर उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी ते जनतेसाठी उपलब्ध होईल, लोकार्पण होईल. आणि ह्याच अधिवेशनाच्या काळामध्ये अतिसत्वर याच्यावरती ती फाईल कुठं असेल ती मागून घेऊन त्याला आपण मंजुरी देऊ आणि येत्या महिन्या ते 1.5 महिन्यामध्ये आपण ते हॉस्पिटल आपल्या माध्यमातून स्त्री रुग्णालय, तेच स्त्री रुग्णालय लोकसेवेसाठी आपण लोकार्पण करू. झाला प्रताप अडसड झाला ना, उत्तर दिलं ना, उत्तर दिलं महोदय. माझ्या मतदारसंघात एक मिनिट थांबा. अडसड साहेब, आज त्यांनी 200 बेडचं स्त्री रुग्णालय बद्दल जे बोलले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे की या अधिवेशनामध्ये ते त्याला मंजुरात देईल आणि ते स्त्री रुग्णालय सुरू करतील. पण अध्यक्ष महोदय, अमरावती जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय जे आहे, जे इरविन हॉस्पिटल आहे, आज मेलघाटचा आदिवासी बांधव जेव्हा अमरावतीला येतो, ज्या मेलघाटमध्ये PSC मध्ये तालुका रुग्णालयामध्ये अर्धा स्टाफ नाहीये, म्हणजे तिथे डॉक्टर नाहीये, नर्स नाहीये, त्या ठिकाणी इक्विपमेंट बंद आहे, त्याच्याबद्दल एक स्वतंत्र बैठक लावून अध्यक्ष महोदय त्या सगळा या अधिवेशन खतम व्हायच्या आत त्या ठिकाणी पूर्ण भरती झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. डॉक्टरांची, नर्सची इक्विपमेंट तिथे व्यवस्थित केले पाहिजे अध्यक्ष महोदय. दुसरा अध्यक्ष महोदय, इरविन हॉस्पिटल हे 300 बेडचं आहे, 750 बेडचा अध्यक्ष महोदय प्रस्ताव त्यांच्याकडे आलेला आहे. त्या प्रस्तावाला जर मान्यता दिली अध्यक्ष महोदय अधिवेशन संपाच्या आधी, तर जे एका बेडवर 2-2, 3-3 मरीज पेशंट तिथे इलाज घेतात त्यांना खऱ्या अर्थानं 750 बेड उपलब्ध केल्यानंतर त्यांची एक सोय होईल अध्यक्ष महोदय. ते आपण या अधिवेशनामध्ये तो 750 बेडच्या प्रस्तावाला मान्यता द्याल का? आणि त्या मान्यता दिली तर संपूर्ण जिल्ह्याचे शेतकरी, शेतमजूर, आदिवासी यांचा खऱ्या अर्थानं चांगला इलाज होईल, हे द्याल का? जो प्रस्ताव आपण म्हणताय तो मी तात्काळ ह्या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये मागून घेतो. हा आला तर ते तो मंजुरी होईलच. माझ्याकडं एक माननीय सदस्य राणाजी, माझा टेबल हा झिरो पेंडन्सीचा टेबल आहे, लक्षात ठेवायचं. एकही फाईल माझ्या टेबलवरती 48 तास ते 72 तासाच्या आत, ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, माझ्याकडे आपण उत्तर घ्या. नाही मी विषयावर बोलतोय. नाही नाही समजलं ना प्रश्न. अध्यक्ष महोदय, त्यांना मी आता ऐकावं, त्यांना विनंती करतोय. कळलं मला त्यांचा प्रश्न काय, तो त्यांचा प्रश्न कळला. अरे पण ते उत्तर देत आहे ना, आपण खाली बसा ना, उत्तर त्यांचं उद्या पूर्ण, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या. हा, जर तो प्रस्ताव मंत्रालयीन किंवा शासन स्तरावरती आला असेल तर त्याला ह्या अधिवेशनामध्येच मंजुरी दिली जाईल. त्यांच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी सांगितलं की कर्मचारी नाहीत वगैरे. 29 नोव्हेंबर पासून आता 12 डिसेंबर पर्यंत TCS कडे आमची भरती प्रक्रिया चालू आहे. जवळपास 80% भरती प्रक्रिया एक्झाम आज अतिशय डिसिप्लिनरी चालू आहे, कंडक्शन व्यवस्थित चालू आहे. आणि ह्या 12 डिसेंबर पर्यंत ती भरती प्रक्रियेच्या परीक्षा संपतील, निकाल येतील आणि पुढच्या महिन्याभरामध्ये संपूर्ण जागा ज्या व्हेकन्सी आहेत त्या भरल्या जातील. चला प्रताप अडसडजी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये सातरगाव येथील खूप आनंद झाला, परंतु दुर्दैवानं हलगर्जीपणामुळं 4 दिवसानंतरच त्या नवजात बालिकेचा मृत्यू झाला. आणि त्यामध्ये पेडिट्रिशियननी तपासलं होतं आदल्या दिवशी संध्याकाळी, तरीही त्याबद्दल काही माहिती पेशंटच्या नातेवाईकांना किंवा त्याच्या आईला दिल्या गेली नाही. तिची आई नर्सकडे सांगत होती की हिचा घसा बंद झालाय मुलीचा, याचं काहीतरी पाहत. ते फोन खाली ठेवूनही बोलायलाही तयार नव्हती. नंतर ती नर्स तिथं आलीच नाही. पेशंट तिची आई मुलीला घेऊन त्या नर्स पर्यंत गेली, तर तिला थोडंसं पाहिलं, पिल्या वगैरे झाला, हिला हलवावं लागेल असं सांगितलं आणि पुन्हा गुंडाळून ठेवून दिलं. आणि दुर्दैवानं अर्ध्या 1 तासातच त्या मुलीचा मृत्यू झाला. माझी फक्त अशीच विनंती आहे की या संदर्भात सखोल चौकशी करून जे काही संबंधित असतील, कारण असा दुर्दैवी प्रसंग कोणावर येऊ नये. भविष्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आहे, सातरगाव नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील अमरावती जिल्ह्यातील
माझ्या मतदारसंघामध्ये. चला. धामणगाव रेल्वे मतदारसंघातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय इथे हा प्रकार घडला. माझी विनंती आहे की सखोल चौकशी करून ज्यांचा यामध्ये दोष आहे, भविष्यात असं घडू नये कोणाशी, तात्काळ चांगली कठोर कारवाई करावी एवढी विनंती आहे. सदर संदर्भातला इमिडिएट आजच चौकशीचे आदेश दिले जातील. 8 दिवसामध्ये तो चौकशी अहवाल मागवला जाईल आणि त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्याच्यावरती सस्पेन्शनची कारवाई केली जाईल. चला, योगेश सागरजी. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा विषय सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी या सभागृहात मांडलाय. 10,000 बालकांचे मृत्यू जर प्रगतशील महाराष्ट्र राज्यामध्ये होत असेल तर त्याच्यावरची उपाययोजना करण्यासाठी मंत्री महोदयांनी एक सकारात्मक उत्तर दिलंय की एक योजना आणि एक समिती तयार करून त्याची सगळी विगत तयार केली. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. एक तर आपण त्या संदर्भामध्ये केवळ सरकारी अधिकारी आणि आपले मेडिकल डायरेक्टर स्टेट अशा पद्धतीने किंवा आपले हेड ऑफ द डिपार्टमेंट वेगवेगळ्या हॉस्पिटलचे न घेता बाहेरचे स्त्रीरोग तज्ञ म्हणजे स्त्री रोग तज्ञ आणि बाल रोग तज्ञ असे बाहेरचे 2-2 किंवा 1-1 कमीत कमी असे आपण त्यांना त्या कमिटीमध्ये घेतले पाहिजे. त्यांना त्यांचे स्वतंत्र रिपोर्ट तयार करून आपल्याला सरकारकडे त्यांनी सुपर्द केले पाहिजे आणि त्यांचे टर्म्स ऑफ रेफरन्स जे आपण ठरवणार आहात त्याच्यामध्ये जे टर्म्स ऑफ रेफरन्स ठरणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा खासगी डॉक्टरांच्या आपण जर सल्ला घेऊन त्या टर्म्स ऑफ रेफरन्स तयार केले तर त्यातून काही आउटपुट निघेल. अन्यथा आपले अधिकारी आपला डॉक्टरांचं काय तरी दाखवून ठेवतील आणि डॉक्टर हॉस्पिटलांचं काही दाखवून ठेवतील. त्यामुळे आपण टर्म्स ऑफ रेफरन्स तयार करताना हे बाहेरचे जे डॉक्टर असतील त्यांची आपण सल्ला घेणार का. एक दुसरा अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये मुंबई काही केवळ अध्यक्ष महोदय हे माटुंगा ते किंवा माहीम ते चर्चगेट पर्यंत आणि इकडे सायन ते व्हीटी पर्यंतचाच मुंबई आहे का अध्यक्ष महोदय. आमचा सबब मुंबईचा उपनगर हा काही मुंबई शहराचा भाग नाही आहे. शासकीय रुग्णालय अध्यक्ष महोदय सबबमध्ये मोठ्या प्रमाणात एकही नाही. एक शासकीय रुग्णालय आपण मालाडमध्ये माझा मतदारसंघात कांदिवली चारकोप मतदारसंघात जनकल्याण नगरमध्ये उभा केलाय. त्याची अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे माननीय मंत्री महोदय मुंबईला आल्यावर त्या जनकल्याण नगरच्या त्या शासकीय रुग्णालयाची मुलाखत घेऊन तिकडे केवळ मुलांसाठी नाही सर आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदय त्या रुग्णालयाची मुलाखत घेऊन तिथे स्त्री रोगांसाठीची व्यवस्था आहेत, बाल रोगांसाठीच्या एक स्पेशल वॉर्ड त्या तिकडे उभा करण्याची आवश्यकता आहे. तर मंत्री महोदय तिथे व्हिजिट करून ह्याचा निर्णय करणार का. मान्य सदस्यांनी जो सल्ला दिलेला आहे त्याप्रमाणे सदरची कमिटी आपण एसएसच्या अध्यक्षतेखाली तयार करू. त्या समितीमध्ये आपण प्रायव्हेट हॉस्पिटलचे सुद्धा एक उच्च पदस्थ डॉक्टर्स ज्यांना अनुभव आहे याचा त्या कमिटीमध्ये त्यांना इन्व्हॉल्व करू आणि ते करत असताना अतिदुर्गम भागात ज्या एनजीओ काम करतात तर त्याच्यातलाही एक सदस्य ह्यामध्ये टाकू आणि त्या प्रत्येकाचा सेपरेट रिपोर्ट आपण अहवाल त्या ठिकाणी घेऊ आणि डिपार्टमेंटच्या मार्फत तो अहवाल पुन्हा एकत्रित करून त्याच्यावरती रूट कॉज काय ह्याच्यावरती आपण आपली एसओपी तयार करू. त्याच्यानंतर माननीय सदस्यांच्या मतदारसंघामध्ये जो प्रॉब्लेम आहे तर अधिवेशन संपलं की त्यांच्याबरोबर त्या हॉस्पिटलला जाईन, त्या ठिकाणी व्हिजिट करीन, तिथले जे काय प्रॉब्लेम आहेत ते समजून घेऊन त्यांच्याबरोबर एक बैठक आयोजित करून त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतला जाईल. हरीश पिंपळे. अध्यक्ष महाराज, खरं तर आज ॲडव्होकेट आशिषजी शेलारनी एका महत्वाच्या विषयाला लक्षवेधीच्या माध्यमातून हात घातलेला आहे. महाराष्ट्राच्या मृत्यूदरामध्ये जे बाल मृत्यू आहे, अर्भक मृत्यू आहे, नवजात मृत्यू आहे हे 23चा आकडा आलेला आहे असं मंत्री महोदयांनी सांगितलं आहे. आणि यामध्ये माझ्या जिल्ह्यातील अकोल्याचं जिल्हा रुग्णालय या रुग्णालयामध्ये अकोल्याला बुलढाण्यापासून पेशंट येतात, वाशिमहून येतात. बुलढाण्याचं अकोल्याचं अंतर 100 किलोमीटर आहे, वाशिमचं 80-90 किलोमीटर आहे. अमरावती जिल्ह्यातले दर्यापूरच्या पासून बी तिथं पेशंट येतात. आता ते अकोला जिल्हा स्त्री रुग्णालय हे ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि साहेबांनी सांगितलं की सगळ्या जागा आम्ही तिथं भरलेल्या आहेत. आता 3 जिल्ह्यातले जर पेशंट 4 जिल्ह्यातले पेशंट जर एका जिल्ह्याच्या हॉस्पिटलले स्त्री रुग्णालयात येणार असेल तर खरं आपण सेवा देऊ शकतो का याच्यावर एक वेळा मंथन विचार करण्याची गरज आज मंत्री महोदय आपल्या सगळ्यांना आलेली आहे. जसं राणाजींनी सांगितलं अमरावतीचा मिलघाटचा विषय
100 किलोमीटर परतवाड्याहून धारणीहून अमरावतीला यायला 2 तास लागतात, तसं सगळ्या यांना लागतात. आणि आपण सांगितलं की संपूर्ण जागा भरलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला अधिकारी ब्रीफिंग करतात, त्या पद्धतीने ते उत्तर देतात, पण ही गोष्ट खोटी आहे. संपूर्ण मी अभ्यागत समितीचा अध्यक्ष, तिथं मी मीटिंग नेहमी महिन्या 2 महिन्यात वेळा घेतो. आजही जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला इथं 100% जागा भरल्या गेलेल्या नाही आहेत. कागदोपत्री जागा भरलेल्या तिथं दाखवतात, पण त्याचे तज्ञ डॉक्टर MD साठी उच्च शिक्षणासाठी सोडून जातात, पण यांच्या अधिकाऱ्याच्या कागदावर ते कमी केल्या जात नाही. आणि ते कमी केल्या न गेल्यामुळे ते जागा भरलेली दिसते, पण सेवा देण्यासाठी जे नर्स डॉक्टर तज्ञ डॉक्टर लागतात आजही ते कमी आहे. अशा डॉक्टरांची भरती आपण स्पेशल केस म्हणून, कारण 4 जिल्ह्याचे पेशंट महिला प्रसूतीसाठी तिथे येतात, तर स्पेशल केस म्हणून आपण हे भरतीसाठी मान्यता देऊन 1 महिन्याच्या आत आपण हे भरती अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाची करणार आहेत का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की आता त्या रुग्णालय होऊन त्याला आता 60-62 वर्ष झाली. त्यावेळेची जे डिझाईन होती, त्यावेळेची लोकसंख्या होती, त्या प्रमाणात आता जागा कमी पडून राहिली. आता जागा कमी पडून राहिली तर आपण 3 मजली 4 मजली करून राहिलो, पण प्रसूतीच्या याच्यामध्ये वरच्या मजल्यावर 4थ्या मजल्यावर 5व्या मजल्यावर नेणं हे काही संयुक्तिक वाटत नाही. तर त्याला लागून असलेली शासकीय एक जागा आहे, ती जागा देण्याच्या संदर्भात आपण पावलं उचलावी, हा माझा एक नम्र आपल्याला प्रश्न आहे. आपण तो सोडावा. आणि लागणारे मशिनरीज इक्विपमेंट आज त्याची कमतरता आहे. आणि आता ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आहे फॉरेन मध्ये, चला प्रश्न घ्या. तर त्या नवीन टेक्नॉलॉजीच्या मशिनरी अकोला स्त्री रुग्णालय देण्याच्या संदर्भात आपण निधी उपलब्ध करून देऊन लवकरात लवकर त्या उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात पाऊल उचलावी, हा माझा तिसरा प्रश्न आहे. धन्यवाद. खर तर सदर प्रश्न हा आउट ऑफ स्कोपचा आहे, तरी सुद्धा हा सेन्सिबल विषय आहे हॉस्पिटलचा किंवा कुठल्याही रुग्णालयाच्या बाबतीतला. त्याच्यामुळं माननीय सदस्य बरोबर एक बैठक लावून त्यांचे जे काय प्रश्न असतील त्याला त्याच्यावरती सन्माननीय तोडगा काढला जाईल. चला आशिष शेलारजी. महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांचं मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी पहिल्याच प्रश्नाला अतिशय समाधानकारक उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की हा संवेदनशील विषय, भले 3रा क्रमांक असला, 4000 पर्यंत मृत्यूदर खाली आला तरी आपल्याला ही पाठपोटवण्याची परिस्थिती, आणि म्हणून तुम्ही SCS च्या अंतर्गत कमिटी अपॉइंट करून 1 महिन्यात रिपोर्ट घेऊन त्याच्यावरचा पुढचा दिशादर्शन करणार. अध्यक्ष महोदय, पण हा सगळा विषय जो आहे हा आरोग्य खात्याचा, आणि त्यातला मूळ गाभा जो आहे तो सुराज्य आरोग्य सुविधा पुरवण्याकरता मोठ्या प्रमाणात होणाऱ्या तरतुदी, पायाभूत सुविधा या सगळ्याबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय या ठिकाणी सदनातही उत्तम काम करतात, बाहेरही धावपळ त्यांच्यानी काम आम्ही पाहतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आपल्या माध्यमातून असा आहे की अशा पद्धतीचं काम करत असताना काही लोक, विशेषतः सकाळी 9 वाजता वाजणारे पत्रकार पोपटलाल, हे सगळे जे प्रश्न उपस्थित करतात त्यामध्ये एक आरोप झालेला आहे. अध्यक्ष महोदय, जो आरोप तथ्यहीन असेल असा माझा समज आहे, तो आरोप गंभीरता झालेला आहे की यामध्ये मोठा घोटाळा आहे. आरोग्य विभागातल्या भरतीमध्ये घोटाळा आहे, कॉन्ट्रॅक्टमध्ये घोटाळा आहे, औषधांमध्ये घोटाळा आहे, पायाभूत सुविधांमध्ये घोटाळा आहे, एक रॅकेट चालत आहे. आणि या पत्रकार पोपटलालांनी निर्माण केलेलं जे संशयाचं रॅकेट आहे, त्या पत्रकार पोपटलाल यांच्या या संशयाने दिलेल्या वातावरणात राज्यामध्ये चुकीचा समज जातोय, आणि त्यामुळे त्याबद्दलचं स्पष्टीकरण मंत्री महोदय करतील का? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर हा सरकारला कशा पद्धतीने बदनाम करायचं त्या षडयंत्राचा हा एक भाग आहे. जे काय सो कॉल्ड कोणी 2 दिवसापूर्वी की हा पोपटलाल की भरती प्रक्रियेमध्ये असा आहे तसा आहे, ह्या ठिकाणी औषध खरेदी याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे वगैरे. औषध खरेदीचे तर अधिकार आपण डिसेंट्रलाइज केले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं आपण ते अगदी जिल्हा लेवलवरती औषध खरेदी होते. अजून प्राधिकरणाची ऍक्टिव्हिटी सुरूच झालेली नाही. तो मुद्दा. दुसरा मुद्दा, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आरोग्य विभागामध्ये पहिल्यांदा फेसलेस ट्रान्सफर हे आपण कार्यान्वित केलं, आणि अ गट ते क गटापर्यंत ऍपद्वारे विदिन अ मंथ फेसलेस ट्रान्सफर ह्या कार्यान्वित केल्या. मला वाटतं भारतातलं हे पहिलं उदाहरण आहे आरोग्य विभागातलं. अशा पद्धतीच्या फेसलेस ट्रान्सफर झाल्या असतील.
आणि दुसरी गोष्ट, आरोग्य विभाग गेल्या वर्षभर कशा पद्धतीचे उपक्रम राबवतोय हे काल मी पत्रकार परिषद घेऊन सर्व मीडियाला त्याची माहिती दिलेलीच आहे. पण यांची जी सवय आहे ते आरोप करण्याची सवय जात नाही. म्हणून मी येत्या 2 दिवसामध्ये जे कोणी पोपटलाल असतील किंवा आणि जे कोणी बोलत असतील, ह्या 2 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये त्यांनी माफी नाही मागितली तर त्याच्यावरती मी मानहानीचा, अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य विषयावर चर्चा असून सुद्धा माझा जो प्रश्न आहे स्कोपाच्या थोडा बाहेर आहे. माझ्या क्षेत्रामध्ये आदिवासी क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये महिला मृत्यू, बालमृत्यू ह्या मोठ्या संख्येने होतात. एक क्षेत्र गंगाझरी गोंदिया तालुक्यामध्ये आहे आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे ग्रामीण रुग्णालयाच्या मागील 3 वर्षापासून प्रलंबित आहे. या निमित्तानं शासनाची विनंती करतोय की त्या प्रस्तावास मान्यता द्यावी. गोंदिया जिल्ह्यामधील ह्या स्कोपच्या बाहेर आहे म्हणून सांगितलं मी, आउट ऑफ स्कोप आहे. ठीक आहे, तुम्ही गंगाझरी गोंदिया जिल्हाचा विषय आहे आणि त्याला शासनाने मंजुरी द्यावी. त्याचबरोबर आपल्या आरोग्य सेविका जे आहेत, दुसरा विषय आहे आरोग्य सेविका, त्यांचा प्रश्नच नाहीये. तरी सुद्धा त्यांच्याबरोबर मी एक बैठक लावतो आपल्या ह्याच्या खाली आणि ह्या अधिवेशनाच्या काळामध्येच त्याच्यावरती तोडगा करण्याचा प्रयत्न करतो. शेवटचा प्रश्न राम सातपुते. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय चर्चा होती. अध्यक्ष महोदय, ग्रामीण महाराष्ट्राचा अतिशय महत्वाचा घटक असणारी आरोग्य सुविधा याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मंत्री महोदय मंत्री झाल्यानंतर माझ्या मतदारसंघात आले, त्यांनी हॉस्पिटलची अवस्था पाहिली, एकंदरीत त्यांनी त्या विषयामध्ये सूचना दिल्या आणि तात्कालिक त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सुधारणा सुद्धा झाली. परंतु अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातला आमदार म्हणून त्या ठिकाणी सामान्यांचे प्रश्न आम्ही रोज पाहतो. अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय सध्या त्या ठिकाणी सिटी स्कॅनची मशीन नाहीये. आता गरीब माणसाला कुठं जर 10,000 रुपये भरून किंवा 5,000चं सिटी स्कॅन करायचं म्हटलं तर त्याला त्या ठिकाणी उसनवारी करावी लागते. आज आमचं उपजिल्हा रुग्णालय अकलूजचं त्या ठिकाणी असणारा कर्मचारी स्वीपर नाही अध्यक्ष महोदय, स्वच्छता कर्मचारी नाही आहेत. मंत्री महोदयांचे मी खरंच तर धन्यवाद देतो. मंत्री महोदय, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण नोकर भरती करताय. मागच्या आरोग्य भरतीमध्ये जो घोटाळा झाला त्या ठिकाणी पहाटे किंवा सकाळी सकाळी जे पोपटपंची करणार आहेत त्यांनी कधी त्याचं स्मरण करावं. मला मंत्री महोदयाचे सरकारचे धन्यवाद द्यायचे आहेत की चांगल्या पद्धतीने भरती होते, फक्त ती लवकर व्हावी. कारण आज महाराष्ट्रामध्ये कुठेही त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्वच्छता कर्मचारी हॉस्पिटलमध्ये नाही आहेत. आपण NHRMच्या माध्यमातून आरोग्याची भरती करतो, एक केंद्र सरकारचं धोरण आहे. परंतु माझी विनंती आहे की आपण त्या ठिकाणी एक्सरे मशीन ऑपरेटर, सिटी स्कॅन ऑपरेटर सगळ्या जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी हॉस्पिटलचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. आणि माझे आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आमच्या सोलापूर जिल्ह्यामधले सगळे उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय याचं आपण एका समितीच्या माध्यमातून भविष्यामध्ये त्या ठिकाणी एक स्ट्रक्चरल ऑडिट कराल का? निश्चित एखाद्या घरातील जर लहान बालक जर कधी जर डेथ झाला तर त्या घरावरती आयुष्यभराची एक शोक कळा असते. तर माझी विनंती आहे की सोलापूर आपला जिल्हा आहे मंत्री महोदय, माझी विनंती की आपण सोलापूर जिल्हा इतका मोठा आहे त्याचं त्या ठिकाणी असणाऱ्या आरोग्य व्यवस्थेचं, आरोग्य यंत्रणेचं स्ट्रक्चरल ऑडिट करणार का? आपण कदाचित असं म्हणाल की हा प्रश्न स्कोपच्या बाहेर आहे, परंतु आपण जिल्ह्यातील आमदार आहात, आम्हाला अभिमान आहे, जिल्ह्यातील मंत्री आहात, त्यामुळे या जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचं स्ट्रक्चरल ऑडिट आपण करणार. डेफिनेट जो मुद्दा उपस्थित केलेला आहे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि अधिवेशन कालखंड संपल्यानंतर माननीय आमदार साहेब रामजी यांच्या बरोबर त्या जिल्ह्याचा आम्ही दौरा अरेंज करू. जिल्हा रुग्णालय जे असतील PSC पासून सर्व एक 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण जिल्हा आपण पिंजून काढू आणि त्या ठिकाणी जे जे काय लॅकोना असतील ती बैठक लावून ते ओव्हरकम करायचा डेफिनेट प्रयत्न करू. आणि त्याप्रमाणे त्या विभागातील आरोग्य व्यवस्था सुधारण्याचा एक जो त्यांनी हे केलेला आहे, मागणी केलेली आहे, ती पुढच्या 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला झालेली दिसेल. चला शेवटचा प्रश्न थोडक्यात अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम माननीय मंत्री महोदयांचं मी अभिनंदन करतो की अत्यंत सकारात्मक उत्तर ते देत आहेत. माझा प्रश्न थोडा लक्षवेधीच्या बाहेरचा असला तरी खात्याशी संबंधित आहे. आपण महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं 5 लाख रुपयापर्यंतचं कवच वाढवलं, त्याचबरोबर आपण प्रधानमंत्री आरोग्य योजनेसारखं कार्ड देणार अशी घोषणा केलेली आहे. तर ते कार्ड देण्याचं काम कधीपर्यंत करणार
आणि मुंबईमध्ये विशेषतः उपनगरामध्ये या योजनेच्या अंतर्गतली हॉस्पिटल्स नाहीयेत, तर ती हॉस्पिटल वाढवण्याचं काही निश्चित धोरण खात्याचं आहे का? आणि ती हॉस्पिटल्स कधीपर्यंत वाढवणार आणि किती वाढवणार, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. खरं तर मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानं आपली महात्मा फुले जन आरोग्य योजना ही 1.5 लाखावरून 5 लाख करण्यात आली. आणि हा जो उपक्रम आहे 1.5 लाखाचा 5 लाख आज आपण घोषणा केली, ती अजून इम्प्लिमेंट झालेली नाही. कारण हा इंटिग्रेटेड पार्ट, ज्याला आभा कार्ड आपण म्हणतो, तर 2 योजना, पंतप्रधान आरोग्य योजना 5 लाखाची आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना 5 लाखाची, अशा पद्धतीचं ते दोन्ही कार्ड क्लब करून इंटिग्रेटेड योजना आपण आणतोय. आणि ही इंटिग्रेटेड योजना करण्यासाठी ह्याला केंद्राची मान्यता लागते. आणि मला सांगायला आनंद होतो की मागच्या 2 दिवसापूर्वीच माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केंद्रात फोन केला आणि त्या केसची जी फाईल आमची त्या ठिकाणी पेंडिंग होती त्याच्यावरती साईन झालेली आहे. येत्या 2 दिवसामध्ये ह्याचं नोटिफिकेशन निघेल, ह्याची जाहिरात येईल आणि हे आभा कार्ड आणि आपलं पंतप्रधान योजनेचं कार्ड एकत्र करून हे कार्ड वाटपाचं साधारणतः ह्या पुढच्या महिन्यामध्ये ते इम्प्लिमेंटेशन चालू आहे. आणि हॉस्पिटलचं सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला एक स्कोप दिलेला आहे, त्याच्यामध्ये 360 इन पॅनल्ड हॉस्पिटल करावं. पण आतापर्यंत आम्ही थांबलो होतो कारण हे 1.5 लाखाची योजना 5 लाखावर जाणार होती आणि त्याच्यामुळे हे 360 इन पॅनलमेंट होणं थांबलेलं होतं. आता जसं हे 360 हॉस्पिटल हे आमचे 1.5 लाखाची योजना 5 लाखावर जाईल, ते 360 हॉस्पिटल इन पॅनल्ड होतील. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पेसिफिक आदेश दिलेले आहेत की सीमावर्ती भागामध्ये काही हॉस्पिटल इन पॅनलमेंट झालं पाहिजे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याला ऍटलिस्ट एक हॉस्पिटल इन पॅनल ह्या योजनेचं असलं पाहिजे. आणि आता राहिला विषय मुंबईचा, मुंबईमध्ये सुद्धा आपलं एकंदरीत लोकसंख्या बघून त्या ठिकाणी ऑलरेडी किती हॉस्पिटल इन पॅनल्ड आहेत आणि किती हॉस्पिटलची आपल्याला गरज आहे हे तुमच्या बरोबर आपण मीटिंग लावू आणि त्याप्रमाणे 360चं ज्यावेळेस आम्हाला आदेशित होईल त्याप्रमाणे ते हॉस्पिटल सुद्धा आपण इन पॅनलमेंट करू. चला पुढे जाऊया. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व खंड 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. संमत करावे. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 विधेयक महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 महाराष्ट्र वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 47 मालकी वैश्म मालकी सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला आता लक्षवेधी क्रमांक 9. लक्षवेधी क्रमांक 9 9 आहे आपलीच आहे.
कोण पुकारणार आहे? पुकारणार आहे कोण? पुढे घेऊ. नाही 6 नंबर त्यांची नाही आहे. 9 नंबर आहे. 9 नंबर. मग काय करायचं? मांडू द्या कोणाला. मांडा म्हणा कोणाला. मांडा. नाही त्यांची नाही आहे. सदस्य नाही आहे ना कोणी. हा. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारणात घेण्यात यावे असा आम्ही आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक त्यांना बोलायचं कोणाला? बोला. एक सुधारणा त्याच्यात अध्यक्ष महोदय, या विधेयकामध्ये जसं आपण म्हटलं की प्रवेश प्रक्रिया होण्यासाठी जे अर्ज आहेत ते अर्ज आपण आता 31 डिसेंबर पर्यंत याची वेळ वाढवून मागत आहोत. मग ही मुदत वाढवून मागत असताना अध्यक्ष महोदय माझी विनंती या सभागृहाला आहे, सन्माननीय मंत्री महोदय इथे बसले आहेत. झालं नाही, आपण 31 डिसेंबर पण म्हटलंय. आहे ना याच्यात एक तारीख आहे ना 31 डिसेंबरची. तर ते वाढवल्यानंतर जेव्हा आपण 30 जूनची आपली कट ऑफ आहे, 30 जून पर्यंत आपण ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीच्या याद्या काढतो. त्याला जोडून सावंत साहेब त्याला जोडून तर ते 30 जून पर्यंत काढावं असं आमचं सगळ्यांचं मत. कशासाठी आहे? कारण का आपण ते ऑगस्ट सप्टेंबरला देतो, तोपर्यंत रेग्युलर आपलं वर्ष सुरू झालेलं असतं. त्यामुळे हे करत असताना त्याच्याबद्दलची सुधारणा सुद्धा जर आपण याच्यात केली तर येणाऱ्या वर्षाच्या ऍडमिशन प्रोसेसला त्याचा उपयोग होऊ शकतो. कारण का आपण अर्ज घेण्याची मुदत जर नोव्हेंबर केली, त्याची छाननी होईल, त्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि मग फॉर द नेक्स्ट इयर 2024 साठीच्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये याच्यामध्ये लक्ष देत असताना जर आपण याचा विचार केला तर 30 जूनची जी मर्यादा आहे ज्या तारखेची, त्या 30 जून पर्यंत जर याद्या आल्या, तुकडी वाढीव असेल, नवीन कोर्सेस असतील, तर मग त्या ऍडमिशन प्रोसेसला त्याचा उपयोग होतो. अन्यथा त्या बॅचेस 0 मध्ये जातात. कारण का ऑगस्ट सप्टेंबर मध्ये त्यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी अध्यक्ष महोदय विद्यार्थी नसतो. याचा विचार सन्माननीय मंत्र्यांनी करावा ही माझी विनंती आहे. चला मंत्री महोदय. मान्य अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने नेक्स्ट इयरला कॉलेज वेल इन ऍडव्हान्स सुरू करण्याची सगळी पूर्तता व्हावी याचं हे टाइम टेबल असतं. त्यामुळे 30 सप्टेंबर पर्यंत अर्ज घेतल्यानंतर प्रक्रिया बरीच पुढे असते. त्यामुळे 30 जून जरी केली तरी ती प्रक्रिया अशी ऑड वेळेला पूर्ण होईल की कॉलेजेस नेक्स्ट इयरला सुरू करावे लागतील. त्यामुळे ती 30 सप्टेंबर बरोबर आहे. फक्त एक मात्र नक्की की गेली 2 वर्ष आपल्याला ही एक्सटेंड करावी लागते. तर त्यासाठी खरं म्हणजे सगळ्या सदस्यांनी जी काळजी घेण्याची आवश्यकता आहे ते सर्वजण माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन बसतात आणि असं म्हणतात की बा थोडी वेळ अजून वाढवा आणि मग प्रत्येक वेळेला आपल्याला ऑर्डिनन्स काढावा लागतो, ऑर्डिनन्स कायद्यामध्ये कन्वर्ट करावा लागतो. पुढच्या वेळेला ही वाढवावी लागणार नाही असं बघू. चला आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. खंड 2, 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. अध्यक्ष महोदय, या विधेयकामधला एक महत्वाचा पार्ट हा नीट आला पाहिजे. त्याच्यामध्ये एक आहे ती तारीख वाढवणं, दुसरा आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर असा बदल करण्यात आला. तसेच उस्मानाबादचे नाव धाराशिव असे बदलण्यात आले. हा एक खूप महत्वपूर्ण निर्णय आहे, तर तोही सगळ्यांनी लक्षात घ्यावा.
महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. आता लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7. मंत्री बैठक लावायचं ठरलंय, जर चर्चाच करायची असेल तर मग बैठक नाही होणार. तुम्ही सांगा, बैठक लावू आणि मार्ग काढू ना त्याच्यावरती. बैठक लगा बात किया तर प्रश्न मंत्री महोदय त्यांना प्रश्न विचारू द्या ना. अध्यक्ष महोदय, जवाब में बताया गया है कि अस्पताल में एक सीनियर सिटीजन की डेड बॉडी आई और वहां कहा गया कि मोर्चरी में कॉफिन की जगह खाली नहीं है. अब वो कहते हैं कि ड्राइवर बगैर बोले हुए एम्बुलेंस लेके चला गया, बॉडी खराब हो गई, बहुत ज्यादा बदबू आने लगी, उसमें बहुत प्रॉब्लम खड़ी हो गई. मैं जानना चाहता हूँ वो ड्राइवर वहां से लेके चला गया, उस पर कुछ कार्रवाई हुई क्या? उस पर कार्रवाई होना चाहिए अगर इस तरह से बिना बोले हुए वहां से लेके चला गया. अध्यक्ष महोदय, वहां 9 कफिन के लिए कफिन कैबिनेट बनाने के लिए बजट चाहिए. टेक्निकल परमिशन मिल गई है, मगर कलेक्टर क्या उसका प्रस्ताव प्रलंबित पड़ा हुआ है. ये जल्द से जल्द कितने दिनों में उसका प्रस्ताव हो जाएगा? वहां पे 9 जो नया कफिन बनना है, कफिन कैबिनेट बनना है, वो बन जाए. अध्यक्ष मुझे वहाँ शिकायत वहां मिली है ये कि वहां भारत रत्न पंडित भीमसेन जोशी अस्पताल में डॉक्टर्स जो काम करते हैं महीनों महीनों ड्यूटी पे नहीं आते और जब पेशेंट आते हैं तो उनको वापस जाना पड़ता है. लापरवाही बहुत ज्यादा है और उसके बाद उनको सैलरी भी शायद मिल रही है, ऐसा सुनने में आया है. क्या आप उसकी इंक्वायरी करके उस पर सख्त कार्रवाई करने का काम करेंगे? अध्यक्ष महोदय, अस्पतालों में जा रहे हैं लोग, बेड नहीं मिल रही है, दवाएं नहीं मिल रही हैं, सुविधाएं नहीं है. मैं मंत्री महोदय से कहना चाहता हूं, मंत्री महोदय, सरकार बहुत बड़े वादे कर रही है कि हम फ्री इलाज कर रहे हैं, 5 लाख रुपए का बीमा हो गया है, सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम, महाराष्ट्र गवर्नमेंट की स्कीम. मतलब अध्यक्ष महोदय, देखे बंबई में बड़े बड़े अस्पतालों में जाएंगे ना तो वहां मशीन लगी हुई है, MRI लगी है, सोनोग्राफी लगी है, CT स्कैन लगा हुआ है, परंतु जाने के बाद क्या होता है कि CT स्कैन बंद है, MRI बंद है, तो आपको जो पर्ची लो सामने चले जाओ. सोनोग्राफी बंद है, पर्ची लो सामने चले जाओ. अस्पतालों के चारों तरफ लैब्स खुले हुए हैं और जो है इसकी मेडिकल स्टोर्स खुले हुए हैं बहुत ज्यादा. मैं कहना चाहता हूं अध्यक्ष महोदय कि जो एनुअल कॉन्ट्रैक्ट किया जाए मशीन वाले से, वो किया जाए कि मशीन बंद है तो उसके बदले स्पेयर मशीन वहां आना चाहिए. और अगर पेशेंट आज बीमार है, मशीन चालू है, सब कुछ ठीक है, पेशेंट को आज इसको उसकी लैब टेस्टिंग करना है तो जब आप 20 दिन के बाद आओ, ये आम बात हो गई. 15 दिन के बाद आए. आप बताइए, एक पेशेंट है, गरीब आदमी है, कहां से आया हुआ है, उसको अभी रिपोर्ट देना है, डॉक्टर से इलाज कराना है. अगर 15 दिन, 20 दिन, महीने के बाद इसको लैब टेस्टिंग होगी, इसका MRI होगा, तो फिर बेचारा कैसे जीवित रहेगा? कैसे हो सकता है? मेरा मानना है महोदय कि एक जैसा मैं देखता हूं मस्जिदों के पास, मंदिरों के पास, अस्पतालों के, ये अपना गिरजाघरों के पास, जहां भी कुछ ऐसी वो है धार्मिक चीजें हैं, वहां पे शराब की दुकान नहीं खुल सकती. थोड़ा इसका स्पेस बनाए, वहां तक शराब दुकान. आप एक रूल बनाइए कि बड़े बड़े अस्पतालों के पास कोई भी मेडिकल स्टोर नहीं खुल सकता, कोई लैब नहीं खुल सकता, क्योंकि ये एक जबरदस्त साजिश चल रही है और गरीब बेचारा परेशान है और उनको पर्ची देता, जाओ वहां दवा लेकर आओ, जाओ वहां लैब टेस्ट कराओ. इन चीजों पे आपने वादा किया मुझे कि आप शताब्दी अस्पताल और जो आप आए थे, आप खुद मैं धन्यवाद करता हूं आपका, आप आए थे वहां पर शिवाजी मिलिट्री होम के अंदर, वो अस्पताल जो है 2 साल पहले शुरू हो गया, अभी तक सुविधाएं नहीं है. और जैसा लगता है कि कोई मालिक 7 माले का इतना ज्यादा करोड़ों रुपया खर्च कर अस्पताल बना हुआ है, एक डिलीवरी का ऑपरेशन ही नहीं होता. अभी एक हो गया, एक लेडी बेचारी गई वहां पे और कहा भाई ये क्रिटिकल पोजीशन है, यहाँ इलाज नहीं कर सकते, उसको भेज दिया साइन में सुबह सवेरे 5 बजे से लेकर 12 बजे तक वो औरत चिल्लाती रही, मुझे फोन करती रही, मैं ढूंढता रहा किसको बोलूं क्या. 12 बजे के बाद उसको अंदर लगे, फिर उसका ऑपरेशन हुआ. बहुत इस तरह से बहुत ही लापरवाही हो रही. और कहा मुंबई जैसे शहर में हो रहा है, तो अब रिमोट एरिया में, गांव में, छोटे छोटे शहरों में क्या होता होगा. मेरा आपसे निवेदन है कि मुख्यमंत्री ने बहुत वादे किए हैं, हर एरिया में दवाखाना खुल रहा है, इलाज हो रहा है, इस पे आप क्या ध्यान दे करके एक मीटिंग करके शताब्दी मैटरनिटी का
और जो मामला यहाँ का है इस अस्पताल का जो भयंदर के अस्पताल का जो मामला है, इस पर सब एक मीटिंग बुला करके जल्द से जल्द, और कितने दिन मीटिंग बुलाएंगे, कितने दिन सब होगा, मैं आपका बहुत आभार प्रकट करूंगा। धन्यवाद। सदर हॉस्पिटल जे आहे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी रुग्णालय, त्याला आपण टेंबा रुग्णालयही म्हणतो. याच्यामध्ये जो प्रश्न, मूळ प्रश्न आहे की त्या ठिकाणी ज्या रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना शवपेटी उपलब्ध झाली नाही. खरं तर त्या ठिकाणी शवपेटी सर्व अगोदरच ते पॅक होतं. काही शवपेट्या खरेदी करण्यासाठी आपला प्रस्ताव गेलेला आहे, तो डीपीसी मधनं मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर ह्या प्रस्तावास उपसंचालक ठाणे यांच्यामार्फत टेक्निकल सँक्शनही दिलेला आहे. जिल्हा अधिकाऱ्याकडे तो पेंडिंग आहे. आजच त्यांना, आता जसं आपला सभागृह संपेल त्यांना फोन करून सांगतो, याचं इमिजिएट बजेटरी प्लॅनिंग करून 75,000ला एक ते पॅकेट असतं, ते तुम्हाला जे काही 9 आपल्याकडे कमी आहे त्याच्या इमिजिएट प्रोव्हिजन केली जाईल. आणि त्या ठिकाणी राहिला विषय सोयी सुविधांचा, जो आपण जे काही प्रश्न उपस्थित केले मगाशी आपल्याला सांगत होतो, त्या दिवशी मी तुमच्या हॉस्पिटलला येऊन गेलो. आता परत एकदा ह्या अधिवेशनाच्या कालखंडामध्येच आपल्याबरोबर ह्या ज्या काही असुविधा त्या ठिकाणी आहेत त्याच्याबद्दल एक बैठक लावू आणि त्याच्यावरती सकारात्मक भूमिका आपण घेऊ. मनीषा चौधरी. महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक उत्तर देत असताना मी सन्माननीय मंत्री महोदयांना आठवण करून देते की मागच्या अधिवेशनामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये भगवती हॉस्पिटलमध्ये असलेलं जे शवगृह आहे, पोस्टमॉर्टमचं जे सेंटर आहे, ते रेसिडेन्शियल एरियामध्ये. आणि अध्यक्ष महोदय, भगवती हॉस्पिटलमध्ये असलेल्या शवगृहामध्ये रेल्वे ऍक्सिडेंट असतील, रस्त्यावरचे ऍक्सिडेंट असतील, असे बेवारस प्रेत ही आजच्या तारखेला पण 37 ते 38 बेवारस तिकडे प्रेत आहे. आणि ह्या रेसिडेन्शियल एरियामध्ये 47च्या कॅपॅसिटीचं असलेलं शवगृह, ह्याच्यामध्ये कुलिंग हे कमी झाल्यावरती अतिशय दुर्गंधी ही त्या एरियामध्ये होते. आणि मी मागणी केलेली आहे की मागच्या वेळेला सुद्धा मागणी केली, महापालिकेने आपल्याकडे प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे, कारण हे खातं हे गृह खात्याकडे येत असल्या कारणाने महापालिका याच्याकडे परमिशन देऊ शकत नाही. सन्माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करते की आमच्या भगवती हॉस्पिटलमध्ये असलेलं कांदरपाडा स्मशानगृहाच्या बाजूला असलेल्या भूखंडावरती अत्याधुनिक आम्हाला तिकडे PM सेंटर हवंय. कारण की बरेच लोकांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचे नातेवाईक, मुलं ही परदेशात असतात आणि परदेशातून येत असताना 2-3 दिवस लागतात. त्यामुळे आम्हाला तिकडे शवगृह हे अत्यंत आधुनिक कृतीचं पाहिजे आणि ह्यामध्ये राज्य शासनाने मला त्याची मान्यता द्यावी आणि लवकरात लवकर शासनाने आम्हाला कांदरपाड्या येथे असलेल्या स्मशानभूमीच्या बाजूला तिकडे आम्हाला PM सेंटर करण्यात यावं. मागच्या वेळेला सुद्धा मी हा मुद्दा मांडलेला आहे. आणि रेसिडेन्शियल एरियामध्ये असलेलं आमचं भगवतीचं हे PM सेंटर हे हलवण्यात यावं अशी आपणास विनंती करते. सन्माननीय सदस्यांनी जो विषय उपस्थित केला तो आरोग्य विभागाच्या अंतर्गत येत नाही, महानगरपालिकेच्या अंतर्गत तो विषय आहे. UD2 जे हॉस्पिटल त्यांच्या अंतर्गत आहे त्याच्याशी आहे. तरी सुद्धा आम्ही डिनाय करत नाही. हा आपला जो प्रश्न आहे हा माझ्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे हा विषय घेईन आणि संबंधित सदस्याबरोबरची मीटिंग घडवून आणेन आणि त्याच्यावरती सकारात्मक निर्णय घेतला जाईल. महोदय, सदरची लक्षवेधी ही मी ज्या शहराचं प्रतिनिधित्व गेल्या 15 वर्षापासून करतोय त्या शहरातल्या एका इस्पितळाची आहे. प्रामुख्यानं हे जे हॉस्पिटल होतं ते पूर्वी महानगरपालिका चालवत होतं आणि महानगरपालिका योग्य प्रकारे ते हॉस्पिटल चालवत नव्हतं. त्यामुळे ज्यावेळेस मी पहिल्यांदा 2009ला आमदार झालो त्यावेळेस सुरेश शेट्टी मंत्री होते आरोग्य खात्याचे. त्यांच्याकडे मी प्रस्ताव ठेवला की हे हॉस्पिटल महापालिका योग्य प्रकारे चालवत नसल्या कारणाने त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय कमकुवत असल्या कारणाने राज्य शासनाने द्यावं. विचार मनामध्ये एक होता की ज्या पद्धतीने ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल राज्य शासनाच्या वतीनं चालवलं जातं त्याच धर्तीवर हे टेंबा म्हणजे पंडित भीमसेन जोशी रुग्णालय चालवलं जाईल आणि राज्य शासनाच्या वतीनं सगळ्या सुविधा त्या शहरातील 14 लाख नागरिकांना मिळेल. परंतु दुर्दैव अध्यक्ष महोदय,
2016 साली महानगरपालिकेचं बांधलेलं हे हॉस्पिटल, रेडीमेड हॉस्पिटल राज्य शासनाकडे आम्ही हस्तांतरित केलं आणि एखाद वर्ष चांगल्या सुविधा मिळाल्या. परंतु 2017 पासून आतापर्यंत 2023च्या कालावधीमध्ये जर आपण बघितलं, कोविडचा कालावधी सोडला तर या हॉस्पिटलमध्ये अतिशय दुरावस्था झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये आरोग्याविषयी ते वेगळी काळजी घेतात, किंबहुना आरोग्यविषयक ज्या ज्या सुविधा नागरिकांना देता येईल यासाठी ते प्रयत्न करतायत. आरोग्य मंत्र्यांच्या भूमिकेतून आरोग्य मंत्री सुद्धा या राज्यामध्ये आरोग्य व्यवस्था कशी चांगली करता येईल यासाठी प्रयत्न करतायत, परंतु त्यांना प्रतिसाद मात्र खालचे अधिकारी देत नाही. हे दुर्दैव आहे अध्यक्ष महोदय. हे फक्त शवपेटीचं उदाहरण नाही. शवपेटीच्या माध्यमातून हे 6 महिने झाले शवपेट्या अजूनपर्यंत त्या हॉस्पिटलला दिलेल्या नाही. शवगृहामध्ये शवपेट्या नसल्या कारणानं उघड्यावर शव ठेवली जातात. ही वस्तुस्थिती विदारक दृश्य त्या ठिकाणी दिसतं अध्यक्ष महोदय. डॉक्टरांना कमतरता आहे, नर्सेसची कमतरता आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना तर 3-3 महिने अद्यापर्यंत पगार दिला नाही अध्यक्ष महोदय. अशा दुरावस्थेमध्ये हे पंडित आमच्या भीमसेन जोशी रुग्णालयाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. नागरिक आता उलटी मागणी करू लागलेले आहेत की हे हॉस्पिटल महापालिका चालवत होती, ती चांगलं चालवत होती, उलट राज्य शासनाकडे गेल्यापासून त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. माननीय आरोग्य मंत्र्यांनी आता अबू आझमी साहेबांना सांगितलंय की आपण या संदर्भात बैठक लावू, परंतु बैठक लावून काही होणार नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी आरोग्य व्यवस्था ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळते आम्हाला, तशाच पद्धतीची आरोग्य व्यवस्था ही ह्या हॉस्पिटलमध्ये मिळावी आणि त्या माध्यमातून आरोग्य खात्यानं त्या संदर्भातली आपली योजना जी आहे ती जाहीर करावी. परंतु हे अधिवेशन संपल्यावर ताबडतोब आरोग्य मंत्र्यांनी ह्या मीरा भाईंदर मधील या रुग्णालयाला भेट देऊन आरोग्य व्यवस्थेच्या संदर्भात सगळा आढावा घ्यावा आणि चांगल्या सुविधा नागरिकांना द्यावे एवढीच मी या ठिकाणी मागणी करतोय अध्यक्ष महोदय. मला खरं तर ह्या संदर्भातली मी लक्षवेधी मांडली होती, परंतु आजच्या ह्या लक्षवेधीच्या अनुषंगाने त्या लक्षवेधीला सुद्धा आपण माझ्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून त्याला उत्तर आपण सभागृहामध्ये निश्चित द्याल आणि जी आरोग्य व्यवस्थेची त्रुटी आहे त्या सगळ्या त्रुटी पूर्ण आपण कराल अशी मला आशा आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आरोग्य मंत्री ह्या नात्यानं ह्या वर्षामध्येच म्हणजे पुढल्या 20 दिवसामध्ये आपण मीरा भाईंदरच्या ह्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालयाला भेट देणार का आणि जी कमतरता आरोग्य व्यवस्थेच्या संबंधित आहे ती कमतरता दूर करणार का? जे कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले आहेत ते पगार देणार का? डॉक्टर किंवा नर्सेसची जी संख्या अपुरी आहे ती पूर्ण करणार का आणि सगळी जी व्यवस्था आहे ती सुरळीत करणार का? मंत्री महोदय, सदर ठिकाणी अधिवेशन संपल्याबरोबर ह्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य सरनाईक साहेब आणि आमचे अबू आझमी ह्या दोघांच्या समवेत सदर टेंबा हॉस्पिटलला आपण भेट देऊ आणि त्या ठिकाणचे जे काही लोकल प्रश्न आहेत ते समजून घेऊ आणि जे समजून घेतल्यानंतर परत एक जॉईंट मीटिंग करून त्याच्यावरती रेमेडीज काय आपल्याला देता येतील त्या पद्धतीनं त्याच्या उपाययोजना केल्या जातील एवढंच मी आश्वासित. चला शेवटचा प्रश्न बुच्चीभाऊ कडून. अध्यक्ष महोदय, शेवपेटीचा संबंध केव्हा येतं? जेव्हा माणूस मरतं आणि त्या दुःखाच्या वेळेस तेव्हा ह्या गोष्टी समोर जावं लागतं. एकाकडे ते नातेवाईक प्रचंड दुःखात असतं आणि अशा वेळेस त्या प्रेताची अवहेलना म्हणजे त्यांना अधिक अडचणीचा विषय होते. कधी कधी भावनिक होतात लोक, ते तोडफोड करतात, तुम्हालाही माहित आहे. आणि हे जर सेवागृह पाहिले तर इतकं म्हणजे घाणेरडं असतात, इतकं विचित्र असतात. आणि एक तर डॉक्टर तिचा टाइम बॉम्ब काही नसतं, कोणत्या दिवशी कोणता डॉक्टर PM करेल काय करेल याचं काही तारतम्य महाराष्ट्रात नाही आहे. हे व्यवस्थितरित्या कसं करता येईल? किमान मृत्यूनंतर एकतर आपल्या हॉस्पिटलमध्ये लोक यायला तयार नाही, ज्याच्यापाशी पैसे कमी आहे, पैसे नाही, ते तुमच्या सरकारी रुग्णालयात येतं. पैसेवाला येत नाही. मंत्री महोदय, तुम्हाला हे माहित आहे, जिसके पैसे जब में दम है वो तुम्हारे हॉस्पिटल में आ नहीं सकता. ज्याच्याजवळ पैसे नाही तोच येतो अध्यक्ष महोदय. आणि मग त्याचा वाली कोणीच नाही आहे. इथून जर तुम्ही आता मेडिकल मध्ये गेलोय तर मी त्या दिवशी पेशंटला पाहायला गेलो तर ह्या व्यवस्था सगळ्या सुधारावं लागेल. वाटते उपमुख्यमंत्री महोदय आहे, किमान बजेट आपण पाहतोय आरोग्य खात्याला दिलं नाही पाहिजे का? तुम्ही उपचार करू शकत नाही आहे सार्वजनिक रुग्णालयात, मी करत नाही,
जे काही करतो तो बिचारा तुम्हाला मत मारणारा, आपल्याला मत मारणारा मतदार करतं. आणि आमचं इरविन दवाखाना पाहिलं, सामान्य रुग्णालय, कॅपॅसिटी 200 पेशंटची आणि तिथे आहे 450 पेशंट. हे सगळ्या इकडे ही अवस्था आहे. याचा पूर्ण सखोल तुम्हाला हे योगायोग आहे. 12 नंतर आपण रात्री वाजल्यानंतर आपण काही PM करत नाही, सकाळी करतोय. आणि मग तिथं एखादा बाहेरून असला, एखादा दूरचा पेशंट आहे, तर धारणेवाल्याला PM करताना त्याला घेऊन जाणं म्हणजे अडचणच आहे. दुसरा दिवस पण जातं, मोठी अडचण होतं. तर यावर मला वाटतंय मृत्यूनंतर तरी त्याचे वाक्य होऊ नये, यावर व्यवस्थित चांगलं प्लॅनिंग करा. आणि शीतगृह असले, ते शीतपेटी असली पाहिजे. आता शेवपेटी निवड ठेवून नाही चालत. तर त्या सगळ्या याच्यामध्ये आपण काय उपाययोजना करणार? तुम्ही बजेट मागणी करा आरोग्य खात्याला. तुम्ही नाव तानाजी आहे तुमचं, तानाजीचा पराक्रम या देशानं राज्यानं पाहिला आहे. तुम्ही तानाजी सारखी तलवार घुमवा ना, कोण अडवते तुम्हाला? सगळ्या आरोग्यासाठी देवेंद्रजी तुम्ही थांबणार आहे का? तुम्ही यांना लागण तेवढे पैसे द्यायला तयार आहे, हे तलवारच काढत नाही बाहेर. तर थोडं मला वाटतं आरोग्या बाबतीत, कारण लोक तुम्ही सगळ्या इकडे तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रात जा, सगळ्या आमदारांची हीच अवस्था आहे. खूप वाईट अवस्था आहे आरोग्याची. तुम्ही आहे तर थोडस दमदारपणे झालं पाहिजे, अपेक्षा करतो. अतिशय चांगली सूचना आहे बच्चू कडू साहेबांची. खरं तर या पद्धतीनं महाराष्ट्र शासन त्याच्यावरती बजेटरी प्लॅनिंग करतंय, आम्हीही मागणी करतोय. शासनाच्याही काही अडचणी असतील, पण आहेचे रिसोर्सेस जे आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं 100% इफिशियंटली जर वापरले गेले माझ्या डिपार्टमेंटच्या खात्यातल्या सर्व लोकांनी, तर त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं. लक्षात, एक भाग रिसोर्सेस तयार करणं, बिल्डिंग तयार करणं, त्याच्यावरती स्टाफ देणं हा एक भाग झाला. पण दुसरा भाग, ज्या रिसोर्सेस आपल्याकडे आहेत त्याचं 100% युटिलायझेशन करणं आणि चांगल्या पद्धतीनं करणं हा सुद्धा व्यवस्थेचा दुसरा भाग आहे. आणि म्हणून आहे त्या रिसोर्सेस सुद्धा 100% कशा युटिलाइज केले जातील. आणि माझ्या विभागातील अगदी अशा ताईपासून माझ्या CS DHO पर्यंत त्यांची इफिशियन्सी कशी वाढली जाईल आणि अतिशय आत्मीयतेनं रुग्णांशी कसं वागलं पाहिजे, त्या पद्धतीची SOP, त्यांचं काउन्सिलिंग करणं, ह्या पद्धतीचं काम सुद्धा आज खात्यामध्ये चालू आहे. त्याच्यामुळं आहे ते रिसोर्सेस रिपेअर करणं, चांगल्या पद्धतीने युटिलाइज करून घेणं आणि कमी पडलं तर शासनाला आम्ही मागतोय आणि शासन देते. असं नाही की आम्हाला वित्त विभाग काय आम्ही मागणीच करत नाही, ते देतच नाहीत, हा विषय नाही आहे. पण आता गरजच आपली इतकी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. 12.5 कोटी जनतेचं आरोग्य सांभाळायचं म्हणल्यानंतर जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आज वाढ होणंही अपेक्षित आहे, बजेटरी प्लॅनिंग वाढवणं हेही अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट आहे त्या रिसोर्सेस गेले 10-12 वर्ष मागचे, म्हणजे 2010-12 पासून तरी आपण बघितलं ह्या विभागामध्ये बिंदू नामावलीच तयार केली नव्हती 2012 पासून. ती सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचं एक SOP तयार करणं, एक मॉडेल तयार करणं, एक आस्थापना अतिशय व्यवस्थित काम करणारी, ह्या पद्धतीचं काम मी करतोय आणि त्याचे परिणाम तुम्हाला येत्या 2-3 महिन्यामध्ये झालेले दिसतील. चला पुढे जाऊया. 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये 22 जुलै 1976 सभागृहाने कायदा पारित केला आणि महाराष्ट्रामध्ये कॅसिनोला परवानगी देण्याचा निर्णय घेतला. सुदैवाने त्यानंतर त्या कायद्याचे नियम काही तयार झाले नव्हते आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या सरकार आलीत, पण कोणीच त्याला मान्यता काही दिली नाही किंवा नियम तयार केले नाहीत. त्यामुळे तो कायदा नियमाअभावी अस्तित्वात येऊ शकला नाही. 2015 साली एक PIL झाली किंवा एक कोर्टामध्ये एक केस झाली आणि त्याच्यामध्ये सभागृहाने पास केलेला कायदा का एन्फोर्स होत नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला. आणि त्यावेळी माननीय उच्च न्यायालयाने तत्कालीन सरकारला हे विचारलं की असा कायदा केला आहे, त्यामुळे हा कायदा तुम्ही कधी इम्प्लिमेंट करणार आहे, तुमचं काय त्याच्या संदर्भातलं मत आहे. आणि मग त्या संदर्भात मी मुख्यमंत्री असताना तशी एक फाईल माझ्याकडे आली की ज्याच्यामध्ये विभागाने सुचवलं होतं की असा कायदा आपण केला आहे,
या कायद्यामुळे इम्प्लिमेंटेशन केलं तर पर्यटनाला चालना मिळू शकते, मोठ्या प्रमाणात लोक पर्यटक येतील, त्यातनं आपल्याला आपल्या अर्थव्यवस्थेला देखील मदत होईल. मात्र त्यावेळी आपण असा निर्णय घेतला आणि साधारण 2016 सालीच त्या फाईलवर मी एक स्पष्ट नोट लिहिली की महाराष्ट्रामध्ये कसिनोचं कल्चर काही आपल्याला सुरू करायचं नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारचा हा कायदा आम्हाला निरसित करायचा आहे, अशा प्रकारे आपण माननीय उच्च न्यायालयाला कळवलं पाहिजे आणि त्या संदर्भातली पुढची कारवाई आपण केली पाहिजे. दरम्यानच्या काळात आपल्याला कल्पना आहे की मध्यंतरी सरकार बदलली होती, मग एक टास्क फोर्स तयार झाला किंवा तयार करण्याच्या संदर्भातला एक प्रस्ताव आला होता की ज्याच्यामध्ये हा कायदा कशा प्रकारे इम्प्लिमेंट करता येईल या संदर्भातला एक टास्क फोर्स तयार करावा. परंतु सुदैवाने पुन्हा सरकार बदललं आणि पुन्हा ती फाईल माझ्याचकडे आली आणि त्यावेळेस मी हा निर्णय केला आणि त्याच्यावर शासनाचा जो काही निर्णय आहे तो लिहिला की अशा प्रकारचा टास्क फोर्स वगैरे करायची आवश्यकता नाहीये. आपल्याला महाराष्ट्रामध्ये कसिनो करायचे नाही आहेत, कसिनोचं कल्चर हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं नाहीये आणि म्हणून हा जो कायदा आहे हा कायदाच एकदा निरसित केला की मग वारंवार कोर्टात जाऊन लोक कायदा इम्प्लिमेंट करा असं म्हणू शकणार नाही. आणि हा जो काही प्रस्ताव मी मांडला त्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील मान्यता दिली, मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि त्यातून आज हा कायदा आपण निरसित करण्याचा आपण कायदा आणतोय. त्यामुळे हा जो काही महाराष्ट्रामध्ये कॅसिनोला परवानगी देण्याचा कायदा होता तो कायदा आजच्या या कायद्यामुळे रद्द होणार आहे आणि यापुढे कॅसिनोला परवानगी देण्याचा विषय महाराष्ट्रात येणार नाही. आणि म्हणून या सभागृहाला माझी विनंती आहे की सभागृहाने एकमताने हा जो निरसन कायदा आहे हा मान्य करावा. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करावे असा प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. होयचे एकमत आहे, एकमताने संमत झाले. अशासकीय कामकाज पुरस्थापनार्थ अशासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2021 चे विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक 2021 श्री सुहास कांदे. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 40 महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन विधेयक 2022 श्री प्राजक्त तनपुरे. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 41 महाराष्ट्र परदेशातील रोजगार संरक्षण विधेयक 2022 श्री डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 39 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2023 श्री पृथ्वीराज चव्हाण. अशासकीय ठराव एक नंबरचा ठराव पुढे ढकलायचा. एक नंबरचा ठराव श्री मनीषा चौधरी यांचा पुढे ढकलण्यात येत आहे. ठराव क्रमांक अनुक्रमांक 2 डॉक्टर नितीन राऊत विसस यांचा ठराव क्रमांक 162. श्री प्रशांत ठाकूर
ठराव क्रमांक 29. नाही, ती घोषणा थांबा ना करायची. ही घोषणा कोण करणार आहे? ही जी आहे ना, हा बोलू. अध्यक्ष महोदय, एमपीएससी ग्रुप सी के एग्जाम की तारीख 17 दिसंबर 2023 पहले डिक्लेयर की गई थी। अध्यक्ष, उसके बाद महाराष्ट्र वक्फ बोर्ड की जिला अधिकारियों के पद की भी 17 दिसंबर 2023 डिक्लेयर की गई है। अध्यक्ष महोदय, कुछ लोग ऐसे हैं कि दोनों परीक्षा देना चाहते हैं, उनके लिए प्रॉब्लम हो गई है कि 17 दिसंबर को एमपीएससी ग्रुप सी की भी है और उसी दिन वक्फ बोर्ड जिला अधिकारी की भी है। तो मेरा निवेदन है कि इसको या तो एमपीएससी की या तो वक्फ बोर्ड की तारीख बदल दी जाए, एक दिन में एक ही एग्जाम हो, ताकि जो लोग दोनों एग्जाम देना चाहते हैं वो दोनों एग्जाम दे सकें। अध्यक्ष, मैं दूसरा छोटा सा मेरा मुद्दा है, मैंने सुबह अध्यक्ष जी से बात किया था। अध्यक्ष महोदय, मुंबई के रोड का मसला है। अध्यक्ष महोदय, मुंबई में 6000 करोड़ के टेंडर रोडों के हुए थे और उसमें 6 कंट्रैक्टर थे। 400 किलोमीटर का रोड, कंक्रीट रोड 2 साल में पूरा हो जाएगा, ऐसा मुख्यमंत्री जी ने टेलीविजन पर मुंबई करों से कहा था कि मैं मुंबई का रोड ये 6 कंक्रीट 400 किलोमीटर का रोड जो है ये 2 साल में कंप्लीट हो जाएगा। मगर अध्यक्ष महोदय, क्या हुआ, सीएम साहब बहुत बिजी हैं, बहुत काम को शायद उनको पता भी नहीं होगा, या वो पता लगाएं जरा कि अब तक सिर्फ 10% काम हुआ है और जो है कंट्रैक्टर फेल हो गया, इसका टेंडर कैंसिल हो गया। यही हाल पूरे मुंबई के चल रहा है। अध्यक्ष महोदय, इसकी गवाही मैं नहीं बल्कि शिवसेना और बीजेपी के तमाम जो मुंबई के आमदार हैं वो सब देंगे। मैं अपने चुनाव एरिया की बात करूं अध्यक्ष महोदय, मानखु शिवाजी नगर में, जहां ईगल थाना की एक मशहूर कंपनी ईगल है जिसको काम मिला है। अध्यक्ष महोदय, तकरीबन 1 महीना पहले मुझसे बुलाकर उन्होंने वो ओपनिंग कराया, नारियल फोड़ा कि मैं 3 दिन में काम शुरू कर दूंगा। अध्यक्ष महोदय, आज तक काम शुरू नहीं हुआ और अभी उनपे सुना कि 18 करोड़ का फाइन भी हो गया है। अध्यक्ष महोदय, बारिश के बाद अक्टूबर, नवंबर, दिसंबर 3 महीना गुजर गया, अब 2-3 महीना फेयर सीजन के लिए बचा हुआ है। मैं निवेदन करना चाहता हूं कि अगर मुंबई के अच्छे दिन की बात हुई है, मुख्यमंत्री जी ने वादा किया है कि पूरा होगा, तो मैं ये पूरी सभा से के मुंबई के सारे आमदारों से कहना चाहता हूं और मेरी गुजारिश है कि सीएम साहब जो है ना, इसको आकर आश्वासन दें कि मैं इसकी इंक्वायरी करूंगा और रातों दिन काम करके किसी तरह से भी इसी सीजन में ये जो 400 किलोमीटर का रोड है वो अच्छी तरह से बन जाए। अध्यक्ष महोदय, वरना बड़ी प्रॉब्लम हो रही है, रोड खराब है, लोगों का एक्सीडेंट हो रहा है और मुझे उम्मीद है कि मेरी इस बात को सीएम साहब जरूर ख्याल करेंगे और तुरंत इसकी इंक्वायरी करा के उस पर कार्रवाई करके रातों दिन काम करवाकर इस काम को पूरा करवा देंगे जो वादा किया है। धन्यवाद। चलो, एक घोषणा आहे, आज दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी सभागृहात विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान या विषयावर चर्चा घ्यावी अशी मागणी केलेली आहे। तसेच मराठा आरक्षणावर सभागृहात चर्चा व्हावी अशी अनेक सदस्यांनी मागणी केली आहे। याबाबत मी संसदीय कार्यमंत्र्यांशी चर्चा करून चर्चा कधी घ्याव्याच्या याबाबत आज सभागृहाला अवगत करेन असे सांगितले होते। त्या संदर्भात संसदीय कार्यमंत्र्यांची चर्चा केल्यानंतर मी सांगू इच्छितो की अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीबाबतची चर्चा सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात येईल, तर मराठा आरक्षणावरील चर्चा मंगळवार दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात येईल। सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे। सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल।
परंतु कोणत्या कारणामुळे ते अद्याप गुगल मॅपवरती नाही आहे, तर त्या संदर्भात आपल्या माध्यमातून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की ते गुगल मॅपवरती ते येणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, या महामार्गाला बनवत असताना अनेक जिल्ह्यामध्ये अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रॉयल्टीमध्ये सूट दिलेले, कोट्यवधी रुपये माफ केलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये मला सभागृहाचं लक्ष वेधायचं आहे की जेणेकरून हजारो कोट्यवधी रुपये खर्चून जेव्हा हा आपण रस्ता केला तर संबंधित एजन्सीला रॉयल्टी माफ करण्याचं त्याच्या मागचं कारण काही मला अद्याप कळालेलं नाही. आणि शेवटचा एक मुद्दा की पर किलोमीटर इथे टोलचा दर ठरलेला आहे, एका किलोमीटरला इतके पैसे. असं काही लोकांचं म्हणणं आहे की प्रत्यक्षामध्ये अंतर कमी आहे आणि टोल घेताना किलोमीटर जास्त काउंट होतं आणि त्याचा टोल जास्त घेतला जातो. तर मी सभापती महोदय आपल्या माध्यमातून अशी विनंती करू इच्छितो की आपण मंत्री महोदय आता उत्तर देतील. पहिले गडकरी साहेबांचं पाहणीचं एक हे करणार का, आणि शेवटी 16च्या ऐवजी 20 ठिकाणी चहा, नाश्ता आणि स्वच्छतागृहासाठी प्रयत्न आपण करणार का? गडकरी साहेब आपला पॉइंटेड प्रश्न विचारावा अशी विनंती. उत्तर दिलंय. फक्त वन्यजीवांचा जो हैदोस आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलाय. 110-120च्या स्पीडनं ज्यावेळेस रात्री प्रवास होतो ना, त्यावेळेस अचानक एखादा वन्यजीव येतो. परवा मी पाहिलं की 6 ते 7 डुकरं मेलेली होती आणि 2 गाड्या आणि 2 लहान बालके त्यामध्ये जखमी झालेली होती. त्यामुळे याच्यावर अति तात्काळ आपण कारवाई करावी एवढीच विनंती. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी गुगल मॅपवर समृद्धी महामार्ग नाही या संदर्भातली जी सूचना केलेली आहे, माझी माहिती आहे की गुगल मॅपवर हा मार्ग आहे, तरी पण या संदर्भात ताबडतोबीने आजच तपासून घ्यायला सांगू. रॉयल्टीच्या संदर्भामध्ये जी काही सूट दिली गेली असा जो काही अपप्रचार केला जातो, तर तशी वस्तुस्थिती नाही. जे कोण ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांच्या बिलामधनं रॉयल्टीची वजावट करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तो पण मुद्दा उपस्थित होत नाही. अंतर कमी आणि टोल जास्त, पर्टिक्युलर कुठल्या भागाच्या साठीचा हा मुद्दा आहे असं जर आपण निदर्शनास आणून दिलं तर ताबडतोबीने ते तपासून घेऊ आणि जे नियमाप्रमाणे आहे त्याच पद्धतीची कार्यवाही ताबडतोबीने त्या ठिकाणी केली जाईल. वन्यजीवच्या संदर्भामध्ये आपण जी काही सूचना केलेली आहे, ऑलरेडी बॅरिगेटिंग करणं, जाळ्या लावणं हे काम आहेच. तरी पण ज्या ज्या ठिकाणी वन्यजीव मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा घटना होत आहेत, तर त्या ठिकाणी या सर्व वन्यजीव पण वाचले पाहिजे या दृष्टिकोनातून आणि त्या माध्यमातून अपघात पण होणार नाहीत याची काळजी घेण्याच्या साठी जे जे काही करावं लागेल ताबडतोबीने ते केलं जाईल. लक्षवेधी क्रमांक 5 सत्यजित तांबे. माईकच बंद. सभापती महोदय, मागच्याही अधिवेशनामध्ये या संदर्भात एक प्रश्न मी मांडला होता आणि जे उत्तर आजच्या या लक्षवेधी सूचनेला देण्यात आलेलं आहे, मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आणि दिशाभूल करणारं उत्तर यामध्ये आलेलं आहे. सिन्नर येथे एसीझेड करत असताना इंडिया बुल्स नावाच्या कंपनीला 3000 एकर जमीन देण्याच्या बाबतीमध्ये 2007 साली निर्णय झाला आणि 2600 एकर जमीन त्यांना त्यामध्ये संपादित करून देण्यात आली. या 2600 एकर जमिनीमध्ये साधारणतः 950 ते 1000 एकर जमीनमध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प तयार करण्यात आला, ज्याची टेस्ट घेण्यात आली, परंतु तो अद्यापही चालू करण्यात आलेला नाही. आणि उर्वरित जी 1500-1600 एकर जमीन आहे, जिच्यामध्ये कंपाऊंड वॉल करून त्याच्यामध्ये प्लॉटिंग करून
इंडिया बुल्स कंपनीने तो तसाच ठेवलेला आहे आणि त्या SEZ मध्ये अद्यापपर्यंत कुठलाही उद्योगधंदा आलेला नाही. सभापती महोदय, या उत्तरामध्ये MIDCच्या कारवाईबद्दल मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की MIDCने याच्यामध्ये काही कार्यवाही सुरू केलेली आहे आणि ती कार्यवाही सुरू करत असताना पहिलं तर त्यांनी सांगितलं की त्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंट प्रिमायसेस इव्हिक्शन ऍक्ट 1955 प्रमाणे आपण त्यांना जागा खाली करून देण्याची नोटीस दिलेली आहे. सर्वप्रथम ही नोटीस या प्रकरणाला लागू होते का, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. कारण याच्यामध्ये इंडिया बुल्स आणि MIDC यांनी जॉईंट व्हेंचरनी ही कंपनी चालू केलेली आहे. 89% याच्यामध्ये इंडिया बुल्स आहे, 11% याच्यामध्ये MIDC आहे. मग अशी जमीन जी एखाद्या कंपनीसाठी एखाद्या पर्पजसाठी SEZ साठी घेतली त्याला ही नोटीस लागू होते का, हा पहिला प्रश्न आहे. जर ती नोटीस लागू होते आणि तिच्या संदर्भात इंडिया बुल्स कंपनी ही कोर्टामध्ये जाईल याची भीती MIDCला वाटत होती, म्हणून MIDCने कॅव्हेट दाखल केल्याचं सांगितलंय. ते कॅव्हेट दाखल करत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही नाशिक आणि सिन्नर इथल्या न्यायालयामध्ये कॅव्हेट दाखल केलं, परंतु वर असं लिहिलंय की ताब्यात घेण्याची कार्यवाही सुरू आहे आणि शेवटी असं लिहिलंय की आता मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली असल्यामुळे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. म्हणजे कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम या सभागृहाला या उत्तराच्या माध्यमातून होत आहे. मुळात उत्तर महाराष्ट्रासाठी जिथून समृद्धी महामार्गाची चर्चा आता एवढा वेळ आपण करतोय, ते समृद्धी महामार्ग असेल, सुरत चेन्नई महामार्ग असेल, पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे असेल, पुणे नाशिक महामार्ग असेल, या सगळ्या महामार्ग आणि हे सगळे जिथं मिळतात त्या अत्यंत भारतातल्या सगळ्यात स्ट्रॅटेजिक लोकेशनला ही 2600 एकर जमीन इंडिया बुल्स नावाच्या कंपनीला आपण दिलेली आहे. 15 वर्षामध्ये जे म्हणून काय काय त्यांनी शब्द दिले होते, जे आश्वासनं, त्या कमिटमेंट होते. काय कमिटमेंट होत्या की तिथल्या भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांना 15% प्रमाणे आपण विकसित प्लॉट देणार. अद्यापर्यंतही आपण ते विकसित प्लॉट त्या शेतकऱ्यांना देऊ शकलेलो नाही. नंबर 1 ची वस्तुस्थिती आहे. नंबर 2 ची वस्तुस्थिती, शासनाने जागेच्या दरामध्ये सवलत देऊन मराठवाड्यातील जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद या ठिकाणचे औद्योगिक क्षेत्र विकसित करण्याची आठ देखील इंडिया बुल्स कंपनीला टाकली होती. ती देखील अद्यापर्यंत इंडिया बुल्सने केलेली नाही. तिथल्या स्थानिक लोकांना, स्थानिक युवकांना हाताला रोजगार मिळणार होता, त्याच्याही कुठलं काही काम झालेलं नाही. आणि म्हणून एकंदरीतच हा प्रकल्प पूर्णपणे फेल ठरलेला आहे. परंतु ही जी ताब्यात घेण्याची जी प्रक्रिया या ठिकाणी जी सुरू केल्याचं MIDCच्या माध्यमातून मंत्री महोदय सांगताय, मला असं वाटतं की ते अद्यापर्यंत कुठेही वस्तुस्थितीला धरून नाही. दरम्यानच्या काळामध्ये असं झालंय की इंडिया बुल्स कंपनी ही बँक करप्ट झाली, ती NCTL मध्ये गेली आणि आता बँगलोरच्या एम्बसी नावाच्या कंपनीने इंडिया बुल्स कंपनी मर्जर त्यांच्यामध्ये झालं, एम्बसी मध्ये आणि इंडिया बुल्स मध्ये. आज एम्बसी कंपनी मर्जर नंतर भारतातली सगळ्यात मोठी रिअल इस्टेट कंपनी झालेली आहे. आता इंडिया बुल्स बरोबरचं भांडण हे शासनाचं राहिलेलं आहे का, की हे भांडण आता एम्बसी बरोबरचं झालेलं आहे, याच्याबाबतची माहिती शासनाला काही एम्बसीनी किंवा इंडिया बुल्सनी कळवलेली आहे का? आणि जर ही नोटीस, स्पेसिफिक प्रश्न जर विचारायचे झाले तर ही नोटीस या प्रकरणाला लागू होते का? लागू जर होत असेल तर किती दिवसामध्ये हे प्रकरण मार्गी लागेल याबाबत शासन काय उत्तर देणार? भूसंपादन ज्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ज्यांना उर्वरित 200 भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत त्या विकसित प्लॉट दिलेले नाही, ज्याच्यासाठी उत्तरात दिलेलं आहे की 112.88 हेक्टर इतक्या क्षेत्राची आवश्यकता आहे. तर ते क्षेत्र MIDC भूसंपादन करून त्या शेतकऱ्यांना देणार आहे, तर ते किती दिवसात देणार, त्याचा टाइम बाउंड काहीतरी शब्द मंत्री महोदयांनी दिला पाहिजे. त्याचबरोबर ही जी जमीन आहे, तांबे साहेब, पहिले आपण एक प्रश्नाचं ना तुम्ही उत्तर करून घ्या, तुम्हाला परत एकदा आम्ही संधी देऊ. 3 प्रश्न मी स्पेसिफिक विचारलेले आहे की ही नोटीस या प्रकरणाला लागू होते का? ही कंपनी आता एम्बसी नावाच्या कंपनीने टेक ओव्हर केलेली आहे, तर एम्बसी किंवा इंडिया बुल्सनी शासनाला काही त्याबाबत कळवलं आहे का? आणि 15% जो विकसित प्लॉट शेतकऱ्यांना देण्याचं बाकी राहिलेलं आहे
ते प्लॉट किती दिवसामध्ये आपण देणार याचा टाइम बाउंड स्पेसिफिक उत्तर याच्यामध्ये अपेक्षित आहे. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेबांनी जो मुद्दा इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मांडला, मला माहिती आहे की हा विषय मागच्या अधिवेशनामध्ये देखील आलेला होता आणि एखादी दिलेली लँड काढून घेण्यासाठी आपण ती दिली आणि काढून घेतली असं MIDC कडनं होत नाही. कारण सचिन भाऊ देखील उद्योग खात्याचे मंत्री होते, आपल्याला देखील माहिती आहे त्याला नोटिसेस द्यावे लागतात. आणि हे जे प्रकरण आहे हे MIDCचा ऍक्ट आणि हायकोर्टाचे निर्णय या दोन्हीला कंबाईन करून एक चालू आहे. परंतु एक मला सांगताना मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की इंडिया बुल्सच्या 3000 एकर जागेला हात घालण्याचं धाडस कोणी करत नव्हतं. सरकारनं नोटीस दिली, ते हायकोर्टामध्ये जाऊ शकतात म्हणून आपण कॅव्हेट दाखल केलं आणि कॅव्हेट दाखल केल्यानंतर न्यायप्रविष्ट बाब आहे याचा अर्थ कुठेही स्टे आलेला नाही, कुठेही स्टेटस को आलेलं नाही. त्यांना जी बाजू मांडण्याची मुदत दिलेली होती ती 2 डिसेंबरपर्यंत दिलेली होती, ती देखील आता मुदत संपलेली आहे. त्यांनी कोणाबरोबर जॉईंट व्हेंचरमध्ये काम केलं, कोणाबरोबर ती कंपनी मर्जिंग केली याच्यामध्ये सरकारचा काही संबंध येत नाही. ज्यांनी कोणी कंपनी घेतली असेल त्यांची ती जबाबदारी राहील. आमच्याकडे जी नोंद आहे ती इंडिया बुल्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी याच्याबरोबर 89% आणि MIDC 11% अशा पद्धतीचा करार झालेला होता. आणि म्हणून मी आता तारखा सांगत नाही, परंतु अजून एक कंपनी त्याच्यामध्ये 36 हेक्टरची, त्याची देखील आपण जागा काढून घेतोय. आणि जागा एवढ्यासाठीच काढून घेतोय या संपूर्ण परिसरामध्ये ज्याचा मगाशी उल्लेख केला की समृद्धी महामार्ग देखील जवळून जातोय, अजून फार मोठ्या इंडस्ट्री त्या ठिकाणी येऊ शकतात म्हणून आपण ताब्यात घेतोय. आणि शेवटचा मुद्दा जो सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी मांडला की 15% जागा देण्याचा जो भूखंड देण्याचा जो विषय होता, त्याच्यातल्या 482 लोकांना तो द्यायचा भूखंड होता. त्याच्यातल्या जवळजवळ 282 लोकांना हा भूखंड दिलेला आहे. 200 लोकांना भूखंड देण्याची कारवाई चालू आहे. त्याच्यासाठी 127 हेक्टरचं कंपल्सरी ॲक्वेशन आपण करतोय आणि हे कंपल्सरी ॲक्वेशनला जर लेट झाला तर ही जागा काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये जी जागा येईल त्याच्यातले देखील वाटप त्यांना केलं जाईल. सन्माननीय जयंतभाई पाटील. सभापती महोदय, हा प्रकल्प जो आहे मंत्री महोदय हा विलासराव देशमुखांच्या कारकिर्दीत झाला. इंडिया बुल ज्यावेळेला तिथे आलं त्यावेळेला आम्ही सभागृहामध्ये त्याला विरोध केला होता, कारण तो व्हायबल होणार नव्हता. कारण त्याला कोळसा तिथे आजूबाजूला नाहीये आणि कोळसा जिथून येणार त्याच्यामध्ये लॉजिस्टिक बसत नव्हतं. आणि तरी विलासरावांनी आग्रह केला, काही सदस्यांना आम्हाला सभागृहात बोलवलं. त्यावेळेला सिडकोचं आणि राज्य शासनाचं मंत्री महोदय जे धोरण होतं ते 12.5% होतं. 12.5% असताना आम्ही आग्रह केला त्यावेळेला आणि ते 15%वर नेलं. सभापती महोदय, ज्या शेतकऱ्यांना आता ते मिळालं नाही आतापर्यंत, त्या शेतकऱ्यांना नवीन नॉर्म्स प्रमाणे तुम्हाला त्यांना जमीन द्यावी लागेल, डेव्हलप जमीन. जे धोरण आता मुंबई विमानतळासाठी आम्ही नवी मुंबई विमानतळासाठी 22%वर नेलेलं आहे, ते धोरण याच्यात राबवणार का? या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचे त्या ठिकाणी मोबदला द्यायला पाहिजे, बेनिफिट द्यायला पाहिजे होता आणि त्यांना रोजगार ज्या 15 वर्षामध्ये मिळत नव्हता, त्याच्यासाठी तुम्ही त्यांना ते रोजगार मिळणार, नोकऱ्या मिळणार म्हणून जरी प्रकल्प दिला मंत्री महोदय, तेच आमचं म्हणणं आहे. आमचा ह्याला कुठेतरी बंधन असलं पाहिजे. आणि इंडिया बुल कंपनी गेली असेल तर इंडिया बुलची प्रॉपर्टी भरपूर आहे, नवी मुंबईमध्ये आहे, इकडे आहे, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि सभापती महोदय, याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तातडीनं शेतकऱ्यांना जे आहेत जो भूखंड द्यायचं कबूल केलं ते देण्याची कारवाई राज्य शासन करेल का? आणि जो इंडिया बुलचा प्रकल्प आहे औषध, जो विद्युत प्रकल्प आहे कोळशावर चालणारा, सभापती महोदय, तो प्रकल्प फक्त 1 दिवस टेस्ट केलं आणि जो बंद आहे तो कायमचा बंद आहे. सभापती महोदय, तो प्रकल्प राज्य शासन किंवा MIDC टेक ओव्हर करेल का आणि तो चालू करेल का? सभापती महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की आपण जे जागा काढून घेतोय ती सगळीच्या सगळी जागा काढून घेतोय. जी 1011.45 हेक्टर जागा ही इंडिया बुल्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडला दिलेली होती ती सगळी आपण काढून घेतोय. त्याच्यामध्ये 512 हेक्टरमध्ये त्यांना जे काही करायचं होतं त्याच्यामध्ये ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेबांनी केला की जालना आणि जो परिसर आहे या भागामध्ये याच्याबरोबर MOU असा आहे की जालना आणि परिसर जो आहे त्याच्यामध्ये अनेक जिल्हे येतात. जालना आहे, लातूर आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे. या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जिथं MIDC नाही आहे, जिथे उद्योग नाही आहेत
तिथे उद्योजकांना चालना देऊन तिथे उद्योग निर्माण करण्याची जबाबदारी देखील या इंडिया बुल्सवर होती. तिथं देखील ते त्यांनी केलेलं नाही. औष्णिक प्रकल्प फक्त उभा करून ठेवलेला आहे, तिथं देखील त्यांनी काही केलेलं नाही. त्याच्यामुळं ती जागा काढून घेण्याचा निर्णय हा MIDCने घेतलेला आहे. 11% आणि 89% हा जरी विषय असला, MIDCचा जरी विषय असला तरी हायकोर्टानं काही गाईडलाईन दिलेल्या आहेत. तिथल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला नोडल ऑफिसर करावा अशा पद्धतीची हायकोर्टाची आदेश आहेत. आणि त्याच पद्धतीनं मगाशी जे सन्माननीय सदस्य तांबे साहेबांनी सांगितलं की हा कायदा आहे की नाही, MIDCचा कायदा आणि हायकोर्टाचे निर्देश अशा पद्धतीनं आपण ती लँड काढून घेणार आहोत. आणि मगाशी जयंत पाटील साहेबांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला की प्रकल्प बाधितांना जे काही द्यायचं आहे ते नियमानुसार दिलं जाईल, तो नियम MIDC मध्ये काय तो तपासून बघितला जाईल. परंतु 127 हेक्टर 15% जमीन जी तिथल्या प्रकल्प बाधितांना द्यायची आहे त्याची देखील कार्यवाही सुरू झालेली आहे आणि ती ॲक्विजिशनची प्रोसेस सुरू आहे. सन्माननीय सदस्य सचिन आहे. या विषयावरती स्वागत तरी आहे की आपण हा एविक्शन म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे जो ऍक्ट प्रमाणे आपण हे जी कारवाई करण्याचं आपण काम करतात. या अगोदर देखील आपण महिंद्राचं एक SEZ पण कॅन्सल करून घेऊन पण त्यांच्याकडनं 400 हेक्टरची जमीन पण आपण घेतली होती आणि म्हणून त्या धर्तीवरती देखील हे आपल्याला करावं लागेल. कारण त्यांचा इंटरेस्टच नसेल, ते काही स्वतःच काय करत नसेल किंवा त्यांचे काही प्लॅन्स चेंज झाले असेल तर काय आपण फक्त माझी एवढीच भीती आहे की हे आपल्याकडे लँड बँक राहिलेले नाहीये. आजही महाराष्ट्र हा एकमेव राज्य असं आहे की ज्यामध्ये अनेक उद्योग यायला तयार आहेत, पण आपण त्याचा TRP यासाठी करत नाही सभापती महोदय, कारण त्यांनी ज्यावेळी जमीन मागतात आपल्याकडे जमिनी नाहीये द्यायला. तर ही एक मोठी ॲसेट्स तुमच्याकडे आहेत इन अँटिसिपेशन किंवा ही आपल्याकडे आल्यानंतर त्या दृष्टिकोनातून ते इतरांना पण देखील वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून आपली तयारी आहेत का. नाहीतर अनेक वेळा काय होणार आहे की हे पैसा तुम्ही परत त्याला रिव्हर्स बॅक द्यावा लागणार आहेत, कारण हे लीजवरती असल्यानंतर इंडिया बुल्सला तुम्ही त्यांच्याकडनं घेतल्यानंतर त्यांनी जे काही पैसे भरले असतील त्या काळामध्ये किंवा ते तुम्हाला रिव्हर्स बॅक करावं लागेल. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आता एक ट्रेडिंग सिस्टम नवीन सुरू झालेली आहे. अर्थात आता जनरल कंपनीने पण हुंदाईला देऊन टाकलीत. खरं तर MIDCच्या ऍक्ट प्रमाणे ही जमिनी काय आपण विकत नाही आहोत, आपण 99 वर्षाला लीजवर देतोय. पण हे जे भूखंडामध्ये जे काम करणारे किंवा लोकांचे जे उद्योगपती आहेत त्यांना असं वाटतं की ही जमीनची मालकच आम्ही आहोत आणि मग हे परस्पर ट्रेडिंग करण्याची एक प्रथा सुरू झालेली आहे. त्यात ठीक आहे, मी त्याच्यात काय आरोप प्रतिआरोप करत नाही. जनरलचा डायरेक्ट हुंड्याने घेतलं, त्यांनी आपल्याकडे सरेंडर केलं नाही, त्यांनी डायरेक्ट परस्पर दिलं, पण नंतर रिट्रोस्पेक्टिव्ह आपल्याकडे आलेत. मला माहित नाही की आपण बोर्डामध्ये त्याच्यातल्या रिट्रोस्पेक्टिव्ह मिटिंग घेतली की नाही किंवा केलं नाही, कारण कामगार मंत्र्यांनी जर रिट्रोस्पेक्टिव्ह त्याला मान्यता देऊन टाकली. मी त्या विषयावर पण जात नाही. माझं स्पेसिफिक म्हणणं असं आहे की लीज होल्ड लँडवरती अनेक अशा राज्यभरामध्ये जी लोक आहेत त्यांनी जमिनी घेतलेली आहेत, त्यांनी दिली नाही. जो धाडस आपण इंडिया बुल्सला दाखवलं आहे हे राज्यभरामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा एक आढावा घेऊन आपण ते एक करणार का, हा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि इन अँटिसिपेशन आपल्याला त्यांना ज्या जमिनी हे द्यायचे आहेत म्हणजे हे येणार आहेत हे आपल्याकडे खाली ठेवून चालणार नाही. तर जे नवीन उद्योग येत आहेत, आज दुर्दैवाने म्हणावं लागेल की इतर राज्यातले मुख्यमंत्री, इतर राज्यातले खात्यातले जे मंत्री आहेत आपल्याकडे येतात कारण त्यांना माहिती आहे की बाबा इकडनं आपण जाऊ शकतो आणि ते उद्योग जात आहेत. त्याला मूलभूत कारण असं आहे की आपल्याकडे द्यायला त्यांना त्या पाहिजे तेवढ्या जमिनी प्राईम एरियाला नाही आहे. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की बाबा दुसरा हे इंटी अँटिसिपेशन करून घेऊन या बाबतीतला पण प्रोजेक्शन करून तुम्ही त्याला पारदर्शक रीतीने या जमिनी पण देखील येणाऱ्या उद्योगांना तुम्ही मोकळे आपण करणार आहात का. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सचिन भाऊंनी जो मुद्दा मांडला की अशा अनेक जमिनी पडू नये त्याची कल्पना उद्योग विभागाला नक्की आहे. आणि जसं इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये इंडिया बुल्सची लक्षवेधी किंवा हा प्रश्न का आला, कारण त्याची जमीनच जी आहे ती 3000 एकर आहे. परंतु काही जे उद्योजक आहेत त्यांनी 100 एकर जागा घेतली, 200 एकर जागा घेतलेली आहे, काही लोकांनी 5 एकर जागा घेतली, काही लोकांनी 50 गुंठे जागा घेतलेली आहे आणि त्या वर्षानुवर्ष पाडून ठेवलेलं आहे. मला सचिन भाऊला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की 6 महिन्यापूर्वी हा आम्ही धोरणात्मक निर्णय घेतला की ज्यांनी ह्या जमिनी घेऊन पाडून ठेवलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांच्या सगळ्या जमिनी MIDCनं काढून घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. आपण जर MIDCच्या संदर्भात कुठचे प्रकल्प गेले, कुठचे प्रकल्प आले, लँड बँक किती आहे, आशिया खंडातली जास्त आहे की नाही याच्यावर जर चर्चा लावणार असेल तर ती देखील चर्चा करायला मी तयार आहे. परंतु जसं इंडिया बुल्सच्या बाबतीमध्ये सरकारनं धाडस दाखवलं तसं जमीन पाडून ठेवलेले जे उद्योजक आहेत त्यांच्या देखील जमीन काढून घ्यायला सरकारनं सुरुवात केलेली आहे. त्यांना फक्त प्रोसिजर आहे, 3 नोटीसची प्रोसिजर, नाहीतर मग कोर्टामध्ये जातं आणि सगळं थांबलं जातं. म्हणून अनेक प्लॉट हे या वर्षभरामध्ये MIDCनं काढून घेतलेले आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी सचिन भाऊनी या ठिकाणी सांगितली ती म्हणजे ECZच्या बाबतीमध्ये ECZला जरी MIDCची जागा दिलेली असली
तरी याला मान्यता जी दिलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेली आहे. त्याच्यामुळे काही गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परवानगीने तिथं झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये काही कालावधी गेला असेल, परंतु इंडिया बुल्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडची जागा काढून घेण्याचा निर्णय हा उद्योग विभागानं MIDCनं घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं पुढची कार्यवाही सुरू आहे. श्री प्रवीणजी दरेकर. महोदय, हा अत्यंत महत्त्वाचा, हे सचिन भाऊ बोलले तसे अनेक ठिकाणी आहे की जागा ॲक्वायर करता आणि वर्षानुवर्षाच्या जागेवर उद्योग येत नाही. अशात मी एक स्पेसिफिक महाडचं उदाहरण देतो की महाड MIDC जे आहे त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या मंत्री महोदय महाडला जी जागा आहे ते शिक्के लागलेले आहेत सगळ्या शेतकऱ्यांच्या त्या जागेवर. तर माझी आपल्याकडे विनंती आहे की आपण त्याचा जर वापर करणार नसाल तर एकतर त्या शेतकऱ्यांना त्या जागा त्या ठिकाणी त्यांना परत दिल्या पाहिजेत. ते आपण करणार का, त्याचं स्टेटस काय, कदाचित आता आयत्या वेळेला आपल्याला सांगता आलं नाही तर ते महाडचे ते जागा ज्या ॲक्वायर केल्या त्यांना परत द्याव्यात. दुसरं, त्याच ठिकाणी एक पंचतारांकित MIDC आणली होती, तत्कालीन उद्योग राज्यमंत्री प्रभाकर मोरे साहेब होते, परंतु ती आज एवढी वर्ष झाली पंचतारांकित MIDCची जागा ॲक्वायर केली पण एकही साधा उद्योग त्या ठिकाणी आला नाही. त्याच्यामुळे मंत्री महोदय या ठिकाणी असं होतंय की जागा घेतोय, तिथल्या तालुक्यातल्या लोकांचं स्वप्न असतं की आता एवढ्या जागा ॲक्वायर केल्या तर आम्हाला रोजगार मिळणार, तर जागा घेणं आणि तिथं उद्योग व्यवसाय येणं अशा प्रकारचा ताळमेळ सुद्धा काहीतरी असण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरा पर्टिक्युलर माझी आपल्याकडे मागणी आहे की पोलादपुरा D झोन मधला तालुका आहे, एकदम उपेक्षित तालुका आहे, तर त्या ठिकाणी आपण मिनी MIDC त्या ठिकाणी आहे, छोटं धरण आहे, तर त्या ठिकाणी MIDCच्या संदर्भात आपल्याकडे माझी विनंती आहे, मागणी आहे की त्या ठिकाणी मिनी MIDC आपण जर केलीत तर तो उपेक्षित डोंगरदऱ्यातला भाग आहे, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळणं शक्य होईल. तर अशा प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी आपण न्याय द्यावा अशा प्रकारची मी विनंती आहे. सभापती महोदय, शेतकऱ्यांची जर मागणी असेल आणि वर्षानुवर्ष जमीन जर पडून राहिलेली असेल तर डिनोटिफाय करायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. कारण अशाच पद्धतीचं डिनोटिफिकेशन शेतकऱ्यांच्या मागणीनुसार खेड ECZ असेल पुण्याचा जवळजवळ 7,000 एकर जमीन आपण शेतकऱ्यांना परत दिलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये वाटत नावाची MIDC होती, तिथे विरोध झाला, ते देखील डिनोटिफाय केली. गुहागरमधली MIDC ती देखील नोटिफाय केली. पुण्यामधली जी होती ती देखील डिनोटिफाय केलेली आहे. महाडच्या बाबतीमध्ये मला सन्माननीय सदस्यांना एक ॲडिशनल माहिती अशी द्यायची आहे की ॲडिशनल महाड अशा पद्धतीची ती MIDC होते आणि 50% लोकांचा विरोध आहे, 50% लोकांना ती पाहिजे आणि खरोखरच मेजॉरिटी लोकांना जर MIDC ती नको असेल, तिथं शेती करायची असेल तर ती देखील डिनोटिफाय करायला सरकार तयार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब 5 स्टार MIDCचा जो विषय झाला, मला आठवतं 5 स्टार MIDC या 5 डिक्लेअर झाल्या होत्या. त्याच्यामध्ये निवळी MIDC रत्नागिरी, कागल MIDC कोल्हापूर, रांजणगाव पुणे, नाशिक आणि पाताळगंगा आपल्याकडची. त्याच्यामुळे 6वी MIDC घ्यावी हा प्रभाकर मोरे साहेबांचा आग्रह होता, पण त्यावेळी ते काही शक्य झालं नाही. आजही महाडच्या परिसरामध्ये जर कोण 500-600 एकर जागा द्यायला तयार असेल, शेतकरी तयार असतील तर तिथं 5 स्टार MIDC करायला आजही सरकार तयार आहे. शेवटचा प्रश्न सत्यजित तांबे. पण उत्तर देताना सांगितलं की कॅवेट आपण हायकोर्टात दाखल केलं होतं, परंतु हायकोर्टात कॅवेट दाखल केलं नव्हतं, आपण लोअर कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलं होतं. ही देखील एक फार मोठी चूक MIDCच्या अधिकाऱ्यांची लीगल टीमची झालेली आहे. जर कॅवेट दाखल करायचं होतं तर त्यांनी हायकोर्टातही दाखल करायला पाहिजे होतं. हा पहिला मुद्दा. खरं तर अजूनही माझा विश्वास नाही आहे की ते ज्या कायद्याअंतर्गत इविक्शन कायद्याअंतर्गत आपण नोटीस पाठवलेली इंडिया बुल्सला, तो कायदा याला लागू होतो की नाही हा फार मोठा प्रश्न आहे. परंतु माझे 3 स्पेसिफिक प्रश्न पुन्हा एकदा आहेत. ज्या भूसंपादनाच्या नवीन नियमावलीचा उल्लेख आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केला, त्याच्यात 15% ऐवजी 22% देण्याच्या बाबतीत जो नवी मुंबई विमानतळाच्या वेळी जो निर्णय झाला, हा निर्णयाच्या प्रमाणे आपण सिन्नरच्या या मुसळगावच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. कारण 15-20 वर्षापूर्वी त्यांच्या जमिनी घेतल्यात आणि अद्यापपर्यंत त्यांना भूमिहीन केलं आपण, आणि आता 15-20 वर्षानंतरही आपण जर तिथं काहीच करू शकणार नसू तर त्यांना निदान 22% तरी जागा द्याव्या. आणि ते किती दिवसात देणार याचं स्पेसिफिक मंत्री महोदय आपण काहीतरी बोललं पाहिजे. आपण स्पेसिफिक उत्तरच कालावधीचं द्यायला तयार नाही. आपलं अभिनंदन आहे की आपण याच्यामध्ये धाडस करताय इंडिया बुल्सच्या बाबतीत, आणि म्हणूनच आमची आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी करावं. तर स्पेसिफिक उत्तर किती काळामध्ये आपण शेतकऱ्यांना, आता तो तर मुद्दा आपल्या हातातला आहे ना की MIDC
मी ॲक्विजिशन करायचं आणि 200 शेतकऱ्यांना 122 125 जे काही हेक्टर जमीन लागते ती द्यायची, तो तर निर्णय पूर्णपणे तुमच्या हातातला आहे. तर तो तरी निर्णय आपण किती दिवसात करणार, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, ज्या औष्णिक प्रकल्पाच्या बाबतीत जयंत पाटील साहेबांनी उल्लेख केला, खरं तर मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील या संदर्भात विनंती केली होती आणि त्यांनी देखील त्याच्यामध्ये सकारात्मक दाखवलेली आहे की महाजेनको सारखी जी महाराष्ट्र शासनाची कंपनी आहे, या महाजेनकोनी जर हा औष्णिक प्रकल्प विकत घेतला तर मला असं वाटतं की नाशिकच्या एक लहऱ्याला ऑलरेडी महाराष्ट्र शासनाचा एक औष्णिक प्रकल्प आहे. तर त्या औष्णिक प्रकल्पा शेजारीच आज जर सिन्नरच्या इथं जर इतका चांगला अद्यावत असा औष्णिक प्रकल्प जर महाराष्ट्राच्या महाजेनकोला जर मिळत असेल तर मला असं वाटतं की एक चांगलं काम याच्यामध्ये होऊ शकतं. त्यासाठी माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय असा आहे की MIDC, महाजेनको, आपण आणि माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या उपस्थितीत एखादी संयुक्त बैठक आपण या संदर्भात घेणार का, जेणेकरून हा औष्णिक प्रकल्प महाराष्ट्र शासन ताब्यात घेईल आणि तो चालू करेल. कारण आपण म्हणाले की सगळी जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे, असं आपण आपल्या उत्तरात सांगितलं. जमीन ताब्यात घेताय, परंतु या 1000 एकरसाठी ज्याच्यामध्ये तो औष्णिक प्रकल्प झालेला आहे त्याच्यासाठी अजून एक कंपनी इंडिया बुल्सनी तयार केलेली आहे आणि हा अजून एक गुंता त्याच्यामध्ये आहे आणि त्यांना भाड्याने परत जमीन ती दिलेली आहे. हे कदाचित आपल्या रेकॉर्डवर माहिती म्हणून मला आपल्याला सांगायचंय. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो SEZ डिनोटिफाय झाल्याशिवाय ही सगळी पुढची प्रक्रिया होऊ शकत नाही आणि आपण सांगितलं की केंद्र शासनाच्या हातामध्ये SEZ डिनोटिफाय करण्याचं आहे. याही बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्याचा केंद्र शासनाकडे पाठपुरावा केला आहे आणि आमची माहिती अशी आहे की या जे अधिवेशन आता केंद्र शासनाचं चालू आहे लोकसभेचं, त्याच्यामध्ये डिनोटिफाय होण्याच्या दृष्टीने केंद्र शासन एक कायदा करत आहे की ज्याच्यातून सगळे जे असे SEZ आहेत ते डिनोटिफाय करण्याचा एक नवीन कायदा ते त्या ठिकाणी करताय. त्याच्यातून ही जागा लवकरच डिनोटिफाय होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळे ती डिनोटिफाय झाल्यानंतर याची तातडीने आपण पुढची कार्यवाही सुरू करू शकतो. तर माझे जे 2 प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना आपण 22% देणार का आणि किती दिवसात देणार, आणि औष्णिक प्रकल्प ताब्यात घेण्यासाठी महाजेनको, मंत्री महोदय, ऊर्जा मंत्री आणि आपण मान्य संयुक्त बैठक घेणार का? सन्मान्य सभापती महोदय, कुठच्या कायद्याद्वारे किंवा कुठच्या आदेशाद्वारे ही आपण जागा काढून घेतोय हा कागद माझ्याकडे आहे. 4 कागद त्याच्यामध्ये आहेत, ते मी तांबे साहेबांकडे पाठवतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एकाच न्यायालयामध्ये आपण कॅवेट दाखल केलं ही त्यांना जी माहिती मिळालेली आहे ती साफ चुकीची आहे. सिन्नर न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केलेलं आहे, नाशिक न्यायालयामध्ये म्हणजे उच्च न्यायालयामध्ये देखील कॅवेट दाखल केलेलं आहे आणि दोन्हीकडूनही कुठे आम्हाला स्टे किंवा स्टेटस को मिळालेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही कार्यवाही पूर्ण करतोय. तिसरा मुद्दा त्यांचा आहे प्रकल्प बाधितांचा. तो मी सांगितलं की नियमाची पडताळणी करू. 127 हेक्टर हे आपण जर जागा कोण देत नसेल तर कंपल्सरी ॲक्विजिशन आपण करतोय. कंपल्सरी ॲक्विजिशनला जेवढा वेळ लागतो नियमाप्रमाणे तेवढाच वेळ दिला जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर ही जर जमीन ताब्यामध्ये आली तर त्याच्यातली जमीन प्रकल्प बाधितांना दिली जाईल. त्याच्यामुळे प्रकल्प बाधितांना न्याय देणं ही सरकारची जबाबदारी आहे, सरकारची प्रायोरिटी आहे आणि त्या पद्धतीनं कार्यवाही करणार आहोत. आता विशेष उल्लेख मी पुकारत आहे. लक्षवेधीचं कामकाज संपलं. पहिली विशेष उल्लेख सन्माननीय सदस्य अभिजितजी वंजारी. नाही आता नाही, तांबे साहेब तुम्ही वैयक्तिक बोलून घ्या. अभिजितजी वंजारी. सभापती महोदय, विशेष उल्लेखच्या माध्यमातून मला या सभागृहामध्ये सरकारचं लक्ष वेधायचं आहे की नागपूरमध्ये विस्तारित नागपूर म्हणून उल्लेख असलेल्या मेट्रो रिजनमध्ये विविध विकास योजना राबवण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यानुसार हिंगणा, मौदा, कामठी, नागपूर ग्रामीण, पारशिवनी, कुही, उमरेड, कळमेश्वर, सावनेर तसेच इतर गावांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि अनेक तालुक्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. या भागातील अवैध बांधकाम वैध करण्यासाठी 31 ऑगस्ट 2023 रोजी 1000 रुपये तपासणी शुल्कद्वारे अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. परंतु भूखंडाच्या क्षेत्रफळानुसार मोजणी शुल्क प्रति भूखंडानुसार किंवा 2000 प्रति चौरस फुटासाठी 5000 शुल्क रुपये भरणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. NMRDAचा एकूण विस्तारित योजनेचा आवाका लक्षात घेता अनेक ग्रामीण भागातील गोरगरिबांची घरे या योजनेमध्ये येत असल्यामुळे इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये मोजणीचे शुल्क आकारल्यास सर्वसामान्यांवर मोठा त्या ठिकाणी आर्थिक भुर्दंड बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा आमची विनंती आहे की मेट्रो रिजनच्या अंतर्गत वैधतेच्या या प्रक्रियेमध्ये कमीत कमी दरामध्ये
सर्वसामान्य लोकांना आपले भूखंड किंवा घराचे बांधकाम हे नियमित करण्यासाठी शक्य होईल आणि म्हणून माझी सरकारला या विशेष उल्लेखाद्वारे ही विनंती आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य किरण सरनाईक जी. सन्मान्य सभापती महोदय, राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा संच मान्यता दुरुस्ती प्रस्ताव निकाली काढण्याबाबतची ही विशेष उल्लेखाची बाब आहे. शैक्षणिक सत्र 2022-23च्या संच मान्यता निर्गमित झाल्या. या संच मान्यता अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे 6 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये शासनाने 1160 कोटी रुपयाचे अनुदान पॅकेज जाहीर करून विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना दिलासा दिलेला आहे. परंतु या सदोष संच मान्यतेमुळे बरेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अनुदानापासून आजही वंचित आहेत. विद्यार्थी संख्या पुरेशी आहे. वैध व विद्यार्थी वैध असून देखील ऑनलाईन संच मान्यतेमध्ये चुकीच्यामुळे पद हे कमी झालेले आहेत व परिणामी हे शिक्षक अनुदानापासून वंचित आहेत. संच मान्यता सदोष निर्माण झाल्या यामध्ये शिक्षकांचा काय दोष आहे? मात्र हे शिक्षक नाहक यामध्ये भरडल्या जात आहेत आणि या कारणाने बरेच शिक्षक नैराश्यग्रस्त झालेले आहेत. ऑनलाईन संच मान्यता मागील सत्रामध्ये 2 वेळा निर्गमित करण्यात आल्या. सुरुवातीला अंतरिम व नंतर अंतिम संच मान्यता, परंतु अंतिम संच मान्यता सुद्धा नादुरुस्त आहेत आणि संच मान्यतेचे प्रस्ताव पुणे स्तरावर NIC कडे प्रलंबित आहेत. त्या ठिकाणी वारंवार पाठपुरावा करून देखील हे प्रस्ताव निकाली निघत नाहीत. शासनाच्या धोरणानुसार पवित्र पोर्टल मार्फत भरती करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मात्र सदोष संच मान्यतेमुळे त्या संबंधित शाळांना रिक्त पदे असूनही त्यांचा लाभ मिळत नाही, त्यांना ते पद भरता येत नाही. त्यामुळे बऱ्याच 100% अनुदानित शाळांची भरती प्रक्रिया देखील रखडलेली आहे. सत्र 22-23च्या संच मान्यतानुसार अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी संख्या असून देखील अतिरिक्त ठरक असल्यामुळे त्यांच्या समायोजनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून संच मान्यता दुरुस्तीचा प्रस्ताव निकाली काढण्याचे अधिकार जिल्हा स्तरावर शिक्षण अधिकारी यांना दिल्यास प्रस्ताव तत्काळ निकाली निघतील व तेव्हाच पात्र शिक्षकांना अनुदान मिळेल व रिक्त पदावर संबंधित शाळांमध्ये भरती केल्या जाईल. त्यामुळे शासनाला माझी विशेष उल्लेखाद्वारे विनंती आहे की आपण संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने निर्गमित करण्याचे अधिकार शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात यावे किंवा विभाग स्तरावर या संच मान्यता देण्याचं आयोजन करण्यात यावे. धन्यवाद. सन्माननीय जयंतराव पाटील. सभापती महोदया, मोजे चाळमळा थळ तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथील चाळमळा थळ येथील सर्वे नंबर 345/1 मधील गुरचरण जागेवरून ये जा करण्यासाठी बागायतदार व स्थानिक ग्रामस्थ हे पूर्वापासून वहिवाट तसेच गुरं चालण्यासाठी या गुरचरणच्या जागेचा वापर करतायत. सदर गुरचरण जागेभोवती तारेचे कुंपण मांडण्यात आले असून आम्हा बागायतदारांना स्थानिक रहिवाशांना पूर्वंपार असलेली वहिवाटाची रस्ता बंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केले असता थळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक त्यांनी ग्रामस्थांना अरेरावी करत धक्काबक्की करून जीवे मारण्याची धमकी दिली. गुरचरण जागेलगत असलेले बंगलेवाल्यांना अधिकृतपणे गुरचरण जागेवर सुमारे 50 नारळाची झाडे लावण्यात आली आहेत. सदर गुरचरण जागेवर अतिक्रमण करण्यात आलेले आहे. त्यामुळे मी विधिमंडळात विधान परिषद सभेत पुन्हा मुद्दा मांडत आहे, परंतु यावर अद्याप शासनाकडून कोणतीही कारवाई होत नाही. सबब शासनाने अलिबाग तालुक्यातील जिल्हा रायगड चाळमळा थळ येथील सर्वे नंबर 395/1 मधील गुरचरण जागेमध्ये अधिकृतपणे लावण्यात आलेली नारळाची झाडे काढण्यात यावी आणि सदर गुरचरण जागेवर आलेले अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मी विशेष उल्लेख करणारे सभापती महोदया मी मागणी करत आहे. सभापती महोदया, ही जागा ही करोडो रुपयाची आहे. तिथे गुंठ्याचा भाव 1.5 कोटी रुपये आहे. 1.5 कोटी रुपये. सभापती महोदया, तिथे याबाबत जे ग्रामस्थ आहेत की त्या ग्रामस्थांनी ही तक्रार केलेली आहे, त्यांना सभापती महोदय जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. मोठमोठे इंडस्ट्रीज या गावामध्ये राहत आहेत. फार्म हाऊस मार्फत अजय पद्माकर मयेकर, सुबोध महेश कांबळे, अनिकेत नरेश खोत, ओंकार संतोष मयेकर असे अनेक ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी केली. सभापती, विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्याआधी
मी प्रांताला आणि तहसीलदारला स्वतः फोन लावून याची कारवाई करा म्हणून मागणी करतोय. ते लक्ष देत नाही, त्यांच्यावर दबाव येतो आणि त्यामुळे तिथे गुरंढोरं नेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आणि बागायतदार शेतकऱ्यांना त्रास होतोय. तरी आपण निर्देश देऊन याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची मी मागणी करत आहे. संबंधित घटनेच्या मध्ये चौकशी करावी, निर्देश मंत्री महोदय. नाही घेणार आहे, पण विशेष उल्लेखामध्ये मी निर्देश देऊ शकते ना. पुढचं ना, विशेष उल्लेखांमध्ये विशेष उल्लेख मंत्री महोदय, चव्हाण साहेब, माननीय सभापती महोदया, चव्हाण साहेब आणि दादा भुसे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग. एक मिनिट उमा, एक मिनिट. सन्माननीय सदस्य जयंत पाटील यांनी जो मुद्दा मांडला त्या संदर्भामध्ये मी चौकशीचे निर्देश देते. त्याची आपण योग्य ती दखल घ्या आणि अधिवेशन संपायच्या आत त्याच्यावरती त्यांना उत्तर द्या. वा, धन्यवाद. हात बोला. सभापती महोदया, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागामार्फत राज्यातील आशा वर्कर्स गट प्रवर्तकांच्या मागण्यांच्या बाबतीत राज्यातील आशा वर्कर्स गट प्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्या माहे ऑक्टोबर 2023च्या शेवटच्या आठवड्यात व त्या सुमारास राज्यभरातील विविध जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढून आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये आशा वर्करांनी कोरोना योद्धाचं म्हणून काम केले, त्याची दखल घेऊन अशा आशा वर्करांना किमान वेतन 21,000 व गटप्रवर्तकांना 26,000 रुपये द्यावेत. गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा देऊन शासकीय वेतन श्रेणी व भत्ते लागू करावेत. जोपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत त्यांना कंत्राटी कामगारांना लागू असलेली वेतन श्रेणी देण्यात यावी. कोरोना काळामध्ये ग्रामपंचायत स्तरावरून थकीत देण्यात येणारा मासिक 1,000 रुपये त्वरित देण्यात यावे. आभा कार्ड, गोल्डन कार्ड काढण्याची सक्ती करण्यात येऊ नये. गटप्रवर्तक यांच्या आशा सुपरवायझर नामोल्लेख करण्यात यावा. दिवाळीचा बोनसही देण्यात यावा. ऑनलाईन कामाचा अतिरिक्त बोजा टाकण्यात येऊ नये. प्रस्तुती रजा, ऑनलाईन कामाची सक्ती, प्रवास खर्च, मोबाईल रिचार्ज व अन्य मागण्यांच्या संदर्भात आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक आशा विविध मागण्या शासनाकडे केलेल्या आहेत. याबाबत विशेष उल्लेख म्हणून मी या सभागृहात मांडत आहे. धन्यवाद. ठीक आहे. सन्माननीय सदस्य श्री सुनील शिंदे. मध्ये राज्य शासनाच्या थेट खेळाडू भरतीच्या यादीत मल्लखांब या स्पर्धेचा समावेश करून केंद्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार पटकावणाऱ्या कुमारी हिमानी परब हिला शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्याबाबत या ठिकाणी मी विशेष उल्लेखाद्वारे निवेदन करीत आहे. राज्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्याबाबतची तरतूद दिनांक 9 डिसेंबर 2010 रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या दिनांक 10 एप्रिल 2013च्या शासन निर्णयातील परिशिष्ट अ व ब नुसार थेट नियुक्तीसाठी ग्राह्य धरण्यात आलेल्या खेळांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. या खेळांच्या यादीत मल्लखांब या खेळाचा समावेश नाही. त्यामुळे सन 2019 मधील पहिल्या जागतिक मल्लखांब स्पर्धेत भारताचे नेतृत्व करीत वैयक्तिक 4 सुवर्ण व 2 कांस्य पदके पटकावून महाराष्ट्रासह देशाचे नाव उज्ज्वल करणारे आणि सन 2021चा अर्जुन पुरस्कार विजेता कुमारी हिमानी उत्तम परब यांना शासकीय सेवेत थेट नियुक्ती मिळण्यापासून वंचित राहावे लागलेले आहे. राज्य शासनाचे थेट खेळाडू भरतीच्या यादीत ऑलिम्पिक मान्यताप्राप्त खेळ खो खो, कबड्डी, बुद्धिबळ या स्पर्धांसह मल्लखांब या स्पर्धेचा समावेश करण्याची नितांत आवश्यकता आहे. यास्तव राज्य शासनाच्या थेट खेळाडू भरतीसाठीच्या यादीत मल्लखांब या स्पर्धेचा समावेश करून केंद्र शासनाचा सर्वोच्च पुरस्कार पटकावणाऱ्या कुमारी हिमानी परब हिला शासकीय थेट नियुक्ती देण्याबाबत सरकारने सकारात्मक कार्यवाही करावी ही या विशेष उल्लेखाद्वारे माझी आपणास विनंती आहे. सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे. सभापती महोदय, राज्यातील वैद्यकीय प्रयोगशाळांची वैधता किंवा अवैधता ठरवण्याकरता सध्या कुठलीही यंत्रणा कार्यान्वित नाही, कुठलीही यंत्रणा अस्तित्वात नाही. प्रयोगशाळांच्या नोंदी परवाना संदर्भात कोणताही कायदा नसल्यामुळे शासनाने दिनांक 27 मे 2021 रोजी
खाजगी वैद्यकीय प्रयोगशाळा नियंत्रण व नियमन संदर्भात मार्गदर्शक तत्व बनवण्यासाठी शासन निर्णय करून एक समिती गठीत केली आहे. त्यात सर्व संबंधित घटकांचा समावेश करत विविध कायदेविषयक बाबींचा अभ्यास करण्यात आला आहे. ही प्रक्रिया सुरू असतानाच व अद्यापर्यंत तो अहवाल हा स्वीकारला गेलेला नसताना किंवा तो कायदा झालेला नसताना देखील दरम्यानच्या काळात अशा अनेक प्रयोगशाळांवर कारवाया करून बोगस ठरवण्याचं काम काही शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांतर्फे करण्यात येत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व खाजगी ज्या प्रयोगशाळा आहेत त्या राज्य शासनाच्या नियंत्रणामध्ये येण्यासाठी राज्यातील जनतेच्या, लोकप्रतिनिधीच्या व त्या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मागणीचा विचार करता हा कायदा लवकरात लवकर पारित झाला पाहिजे. आणि जोपर्यंत खाजगी लॅबोरेटरीजची वैधता अवैधता ठरवण्यासाठी कुठल्याही पद्धतीची नियमावली, मार्गदर्शक तत्वे किंवा कायदा अंमलात येत नाही तोपर्यंत अशा चालकांवर, लॅबोरेटरी चालकांवर कुठल्याही पद्धतीची कारवाई शासनाने करू नये असे निर्देश आपल्या मार्फत देण्यात यावे. ठीक आहे. सन्माननीय निरंजन डावखरे. धन्यवाद सभापती महोदय. इतर राज्यांमध्ये केवळ 5.5 वर्षांची पदवी शिक्षण घेतल्यामुळे महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असलेल्या विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय कोट्यातून आयुर्वेद पदव्युत्तर पदवी म्हणजे MD MS अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अर्ज करण्यासही अपात्र ठरविले जात असणे. त्याचा दुसरा परिणाम म्हणजे प्रवेशास अपात्र ठरविलेल्या जाणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना घटनात्मक आरक्षणालाही मुकावे लागत असणे. राज्य शासनाच्या या अन्यायकारक नियमाविरोधात काही विद्यार्थ्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. अखिल भारतीय स्तरावर घेण्यात येणाऱ्या MAI APGET परीक्षेत गुणवत्तेनुसार आयुर्वेद पदव्युत्तर प्रवेश दिला जाणे, BAMS उत्तीर्ण विद्यार्थी हे या परीक्षेसाठी पात्र असणे. अखिल भारतीय स्तरावर ही प्रवेश परीक्षा असली तरी प्रत्येक राज्यातील आयुर्वेद महाविद्यालय किंवा संस्थांमध्ये 15% अखिल भारतीय कोटा व 85% त्या राज्यांचा कोटा याप्रमाणे प्रवेश प्रक्रिया राबविली जाणे. परंतु महाराष्ट्र सरकारने राज्यस्तरीय कोट्यातील प्रवेशासाठी जी नियमावली तयार केली आहे व त्या आधारे मागील अनेक वर्ष प्रवेश प्रक्रिया राबविली जात आहे त्याचा फटका महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असलेल्या विद्यार्थ्यांना बसत आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असलेले विद्यार्थी आपल्याच राज्यात MD व MS प्रवेशापासून वंचित राहत असल्याने इतर राज्यांमध्ये 5.5 वर्षाचे पदवी शिक्षण घेतले तर त्यांना आरक्षण मिळावे याकरिता शासनाने कारवाई करावी हे मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमाने विनंती करत आहे. ठीक आहे. औचित्य घेण्याच्या आधी सर्व सदस्यांना कळवण्यात येते की त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपालखानांद्वारे किंवा इथेही आपल्याला आवश्यक वाटल्या सभागृहामध्ये तर पुढील विधेयकं कालच वितरित करण्यात आलेली आहेत की जी सोमवारी आपल्या बिझनेसमध्ये दाखवली जातील, कारण ती विधानसभेमध्ये आता इंट्रोड्यूस झालेली आहे, ती तिथून आपल्याकडे येतील. तसं क्रमांक ज्यांना वाटलं तर त्यांनी लिहून ठेवा, कारण मग परत कुठल्या क्रमांकाचं विधेयक असा थोडा गोंधळ होतो. क्रमांक 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 45 महाराष्ट्र कॅसिनो नियंत्रण आणि कर निरसन विधेयक 2023. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 46 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2023. सन 2023 विधानसभा क्रमांक 47 महाराष्ट्र वेश्म मालिकी सुधारणा विधेयक 2023. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 48 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दुसरी सुधारणा विधेयक 2023 आणि सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 49 चीट फंड महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 या 7 डिसेंबर रोजी मराठी आणि इंग्रजी प्रती वितरित करण्यात आल्या आहे. उपरोक्त विधेयकांच्या प्रती काल टपालखान्यात वितरित करण्यात आल्या आहेत. याबाबत सगळ्यांना सन्माननीय सदस्यांना आम्ही कळवत आहे की जेणेकरून त्यावेळेला तुमच्या त्या विधेयकाच्या प्रती वाचणं तुम्हाला शक्य झालं असेल. आणि समजा काही कारणामुळे टपालखान्यात तुम्हाला मिळाल्या नाहीत किंवा कोणी नेल्यात असं तुम्हाला वाटलं तर इथे तुम्ही विधेयकाच्या ब्रँचला विचारा, तर ती परत तुम्हाला मिळू शकेल आज सभागृह संपण्याच्या अगोदर. आता औचित्याचे मुद्दे आपण घेऊ. त्याच्यामध्ये सन्माननीय श्री अभिजित वंजारी. सभापती महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या ठिकाणी मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे की आपल्या राज्यामधल्या आरोग्य विभागामध्ये गट क आणि गट ड या प्रवर्गासाठी 2021 मध्ये 6205 पदांकरिता परीक्षा झाली होती.
परंतु ऐन परीक्षेच्या वेळेस पेपर फुटला, उत्तरपत्रिका बाहेर आली आणि त्याच्यामुळे ती परीक्षा रद्द करण्यात आली. या प्रवर्गातील परीक्षेच्या शुल्कापोटी शुल्कापोटी करोडो रुपये शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झाले. या परीक्षेच्या पोटी प्रकरणामध्ये अनेकांवर कारवाई सुद्धा झाली. विद्यार्थ्यांचे पूर्व परीक्षेच्या शुल्कापोटी करोडो रुपये शासनाच्या तिजोरीमध्ये अजूनही पडून आहेत. 20 महिन्यांचा कालावधी उलटून सुद्धा अद्याप परीक्षा न होणे हे राज्यातील विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून अन्यायकारक आहे. मगाशी आपण या संदर्भामध्ये दुसऱ्या एका परीक्षेचा उल्लेख केला होता. याही परीक्षेचा अशा पद्धतीचे जी काही कारभार झालेला आहे त्याचा औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे आणि त्याच्यावर कारवाई अपेक्षित आहे. धन्यवाद. पुढे जाण्याच्या आधी गटनेते जे आहेत सभागृहामध्ये, प्रवीण दरेकर, आता अंबादास दानवे आहेत, अनिल परब नाही आहेत, सतेज पाटील अनुपस्थित आहेत, पण आपण प्रतोद आहात. तर आपलं असं बोलणं झालेलं आहे की सोमवारी बिझनेसमध्ये प्रस्ताव कधी दाखवायचा आणि पुरवणी मागण्या आधी दाखवायच्या का नंतर दाखवायच्या, त्याच्यासाठी हे सभागृहाचं कामकाज संपल्यावर माझ्या दालनामध्ये या आणि एकमताने काय ते ठरवून घेऊ आपण. म्हणजे सोमवार आणि मंगळवारच्या बिझनेसमधले प्रस्ताव आणि आजची यांची 289 त्या दोन्हीचं आपल्याला ठरवून घेता येईल. यानंतर सन्माननीय किशोर दराडे. राज्यातील वैद्यकीय प्रतिकृती योजना ही अत्यंत त्रासदायक असल्याने अनेक तक्रारी वारंवार येत आहे. वैद्यकीय बिले मिळण्यासाठी कर्मचारी वर्षानुवर्ष प्रतीक्षा करावी लागते. सदर योजना मेडिकल बिल फाईल अनेक टप्प्यावर प्रवेश करून फिरायला लागते. शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक टेबलवर गेल्याशिवाय फाईल पुढे जात नाही. तरी वैद्यकीय प्रतिकृती योजना शिक्षण अधिकारी यांना 3 लाख रुपयापर्यंत, उपसंचालक यांना 5 लाखापर्यंत देण्यात आलेले. 5 लाखापेक्षा जे बिलं जास्त आहेत त्यांच्यासाठी मंत्रालयात वारंवार चक्रा माराव्या लागतात. तरी माझी आपल्या उद्योग मागणी आहे की कॅशलेस पद्धत जर चालू केली तर आमच्या होणाऱ्या शिक्षकांना हा त्रास कमी होईल. ठीक आहे. सन्माननीय किरण सरनाईक. धन्यवाद सभापती महोदय. दिनांक 14 मार्च ते 20 मार्च दरम्यान महाराष्ट्रातील जवळपास 17 लाख शासकीय निमशासकीय कर्मचारी संपावर गेले होते. त्यावेळी महाराष्ट्र शासनाने त्वरित एक समितीचे गठन करून जुन्या पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक सुरक्षेची लेखी हमी दिलेली होती. जुनी व नवीन पेन्शन योजनेचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी पुरेसा होता. तरी देखील दिनांक 27 जुलै रोजी शासनाने या समितीला मुदतवाढ दिलेली आहे. अखेर 20 नोव्हेंबर रोजी या समितीने आपला अहवाल शासनाकडे सुपूर्द केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मागील 12 ते 13 वर्षापासून फक्त एकमेव जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी ही लाखोचे आंदोलने या ठिकाणी होत आहेत. येणाऱ्या 12 डिसेंबरला सुद्धा लाखो कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी नागपूरला धडकणार आहेत. तसेच दिनांक 14 डिसेंबरपासून बेमुदत संपाचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे माझी शासनास नम्र विनंती आहे की आपले राज्याचे माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात जनतेच्या हिताच्या कल्याणकारी निर्णय घेत असून लाखो कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा असलेला जुन्या पेन्शनच्या योजनेचा हा प्रश्न देखील त्यांनी सोडवावा ही आमची त्यांना नम्र विनंती आहे. मोर्चा किती तारखेला म्हणाल तुम्ही? 14 डिसेंबरला 12 डिसेंबरला 12 डिसेंबरला मोर्चा आहे आणि 14ला. ठीक आहे. आणि 14 पासून ते उपोषणावर जाणार आहे, बेमुदत संपावर जाणार आहे. श्री नरेंद्र दराडे, तुमचा जो मुद्दा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तर्फे मांडायचा होता तो मुद्दा आहे ना औचित्यात तुमच्या? सभापती महोदय, नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाने झालेले नुकसान औचित्याच्या प्रश्नावर आपण मला परवानगी दिली त्याबद्दल आपले मी आभार मानतो. 2 आठवड्यापूर्वी नाशिक जिल्ह्यात झालेल्या गारपिटीसह अवकाळी पावसामुळे 34,952 हेक्टरवरील पिकांना तडाखा बसला. बाधित 65,849 शेतकऱ्यांना मदतीसाठी 65,54,90,00,000चा अहवाल जिल्हा प्रशासनाने राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. सोसाट्याच्या वारा आणि गाराच्या पावसामुळे द्राक्षे, कांदे, टॅमॅटो यासह ऊस, भाजीपाला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. द्राक्ष बागामध्ये अक्षरशः गाराचा ढीग साचला होता. त्यामुळे निफाड तालुक्यातील सर्वांगीण नुकसान झाल्याची नोंद कृषी विभागाच्या पाहणी अहवालात करण्यात आली. विशेषतः माझ्या मतदारसंघात विंचूर, कातरणी, तेताळे येथे जास्त प्रमाणात पाऊस आणि नुकसान झाले. कृषी विभाग आणि महसूल विभाग अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या अहवालास जिल्हा अधिकारी शर्मा यांनी अंतिम मंजुरी दिली.
अहवालानुसार जिल्ह्यातील 1316 गावातील 62,849 शेतकऱ्याचे नुकसान झाले. कोरडवाहून बागायत अशा दोन्ही मिळून 34,952 हेक्टरला अवकाळीचा पाऊस तडाखा बसला. या शेतकऱ्याच्या मदतीसाठी 62,54,90,000चा आराखडा राज्य शासनाला सादर केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्याची लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आपली शासनाला औचित्याच्या मार्गातून मागणी करतो. आपण परवानगी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे, हाच विषय विशेष उल्लेखात आला मलखामचा आणि आपल्याकडूनही आलेला आहे. ठीक आहे, आपण बोला. धन्यवाद सभापती महोदया. औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी खालील विषय मांडू इच्छिते. आपले सरकार राज्यातील मुलांमध्ये क्रीडाविषयक विशेष आवड निर्माण व्हावी व त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आपली गुणवत्ता सिद्ध करावी याकरिता नेहमीच प्रयत्नशील असून 10 एप्रिल 2013च्या शासन निर्णयामध्ये परिशिष्ट अ व ब च्या यादीत असलेल्या खेळ प्रकारातील खेळाडूंना शासकीय सेवेत थेट नियुक्ती देण्याची तरतूद केलेली आहे. मात्र सदर शासन निर्णयामध्ये महाराष्ट्राच्या मराठी मातीतील अनेक खेळांचा समावेश नसल्याने निर्देशनास आले असून त्याचा परिणाम मलखंब या क्रीडा प्रकारांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्ण पदक जिंकलेल्या व केंद्र सरकारच्या सर्वोच्च अर्जुन पुरस्काराने सन्मानित खेळाडूला देखील सदर शासन निर्णयामध्ये त्या क्रीडा प्रकाराचा समावेश नसल्याने थेट शासकीय सेवेत लाभ देण्यात आलेला नाही. त्यामुळे भविष्यात महाराष्ट्राच्या मराठी मातीतील क्रीडा प्रकारात पारंगत असलेले खेळाडू शासकीय सेवेपासून वंचित राहू नये याकरिता 10 एप्रिल 2013च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून महाराष्ट्रात खेळल्या जाणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारांचा समावेश करण्याची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करीत आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री सत्यजित तांबे. सभापती महोदय, जास्त व्याजाचे आमिष दाखवून राज्यातील 30 जिल्ह्यातील लाखो गुंतवणूकदारांची अब्जो रुपयाची फसवणूक मैत्रीय प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून झालेली आहे. मैत्रीय प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे हिच्या विरुद्ध राज्यामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. वारंवार गुंतवणूकदारांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री अशा अनेक लोकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, निवेदनं दिलेले आहेत, परंतु अद्याप खातेदारांना पैसे परत मिळालेले नाहीत. या कंपनीच्या अनेक मालमत्ता होत्या, त्याचा लिलाव सुद्धा करण्यात आलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांना पैसे परत मिळालेले नाही. हे गुंतवणूक करणारे जे लोक होते ते अतिशय सामान्य लोक आणि मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय प्रवर्गातील जास्त लोक आहेत. मुलीच्या लग्नासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी गुंतवलेले पैसे आज अनेकांचे बुडाल्यामुळे स्वप्नांचे त्यांचे भंग झालेले आहेत. अनेक लोक आत्महत्या करतायत आणि म्हणून शासनाने यामध्ये लक्ष घालून मैत्रीय प्रायव्हेट लिमिटेड किंवा तत्सम अशा अनेक कंपन्या ज्या आर्थिक गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत आणि त्याच्यातून या राज्यातील लोकांचे अब्जो रुपये बुडवलेले आहेत, त्यासाठी गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळण्याची प्रक्रिया शासनाने त्वरित सुरू करावे असे निर्देश आपण द्यावे अशी मी विनंती करत आहे. नाही, अंबादास दानव्यांचं आहे काय ना औचित्य? नाही, दानव्यांचं औचित्य काय शेवटचं? नाही, गटनेत्यांनी यायचंय नव्हतं आता माझ्या काळात. तुम्ही जेव्हा म्हटलं होतं तुम्हाला हां संपलं. 5 मिनिटं हा शेवटचा औचित्य आहे. MMRDA कडून देण्यात येत आहे. वसई विरार शहराची पाण्याची अत्यंतिक गरज लक्षात घेता सदर योजना कार्यान्वित करताना वसई आणि परिसरातील 69 गावांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे अशी विनंती आहे. याकरिता 69 गावात अंतर्गत जलवाहिनी अंथरण्याची काम तात्काळ करण्यात यावी. तसेच या योजनेतील पाण्याकरता या गावात तात्काळ नळजोडणी मंजूर करण्यात यावी. वसई विरार महानगरपालिका 3 जुलै 2009 साली स्थापन झाली. त्यानंतर उपरोक्त 69 गावे महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेली होती. मात्र या गावांना पालिकेचा पाणी पुरवठा नसल्याने या गावातील
हजारो रहिवाशांना कूपनलिकांचे क्षारयुक्त पाणी प्यावे लागत आहे. परिणामी या गावांना विविध जलजन्य आजारांना सामोरे जावे लागत आहे. औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी ही सूचना आपल्याला मांडत आहे. सचिन भाऊ आहेत. सभापती महोदय, माझा फक्त पॉइंट ऑफ प्रोसिजरसाठी मी उभा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंबईमध्ये ज्यावेळी अधिवेशन सुरू होतो आपण नागपूरमध्ये, तर मुंबईतून आपण एक विशेष विमान आपण नवीन एक सोडायचो. आता काय झालंय सभापती महोदया की फक्त 2च विमान राहिलेले आहेत इंडिगोची. एक सकाळी 4:30-5 वाजता, दुसरा जो 11, सव्वा 11 वाजता तो डायरेक्ट इकडे येतो 12:40 कधी कधी आणि लेटच असतो. माझी आपल्याला विनंती आहे की याच्या अगोदर देखील सोमवारचा जो कामकाज होता तो 11च्या ऐवजी आपण 12 करायचो. तर हा विमानच लेट असल्यामुळे अनेक लोकप्रतिनिधींची पण अडचण आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांची पण अडचण असावी असं मी ग्राह्य धरतो. तर जरा सभागृहाचं कामकाज अर्धा एक तास पुढे करता आला. फ्लाईट कितीला येतं? 12:40ला लँड होते सर. पण आपण एक पेक्षा फार तर 12चं एक ठेवू शकतो, पण 2 वाजता ठेवू शकतो. नाही एकच तसं चालेल ना, म्हणजे काय हे होईल तरी झालंय. काल 2 वाजता पावसामुळे थोडं म्हणून अशी विनंती सभापती मध्ये की तसं ठेवलं सोमवारचा, नंतर मग काय विषय येतच नाही. 2च सोमवार मिळणार आहेत आपल्याला पुढे. आता हो येणंच होत नाही तर आपल्याला 1 वाजता बरोबर आहे ना, तेवढं जेवढं असेल तेवढं. बोला मला याचा निर्णय घेऊ दे. ठीक आहे, आपण आपली वेळ पूर्वी तुमच्या लक्षात असेल की आपण पूर्वी दर सोमवारी अधिवेशन काळामध्ये विधानसभा 12 वाजता आणि परिषद 1 वाजताच असायची. आणि त्याच्यामुळे असं व्हायचं की लांबून येणाऱ्या लोकांना वगैरे आम्ही सरळ सकाळी निघून तिकडे पोहोचू शकायचो, एखादा तास आपल्या तयारीला मिळायचा. पण आता मधल्या काळामध्ये त्याची वेळ बदलून 12 वाजता सोमवारची केली. तर आपण ठीक आहे, सभागृहामधलं विशेषतः आता पावसाळी परिस्थिती बाहेरची अवकाळी आहे आणि याचा विचार करून या तात्पुरतं या अधिवेशनामध्ये आपण सोमवारचा 1ची वेळ करूया. आजचा सोमवार आणि पुढचा सोमवार जे आहे ते. फक्त आता तुम्ही जेव्हा सभासदात याल, सभागृहात याल, त्यावेळेला आम्हाला म्हणजे का 1ची वेळ तुम्ही केली तर तुम्ही उत्तर द्या. मग आम्ही मागणी केली म्हणूनच त्याचं तुमचं सहकार्य मिळू दे मला. आता काय शिंदे सांगते काय आहे सारखं? बरं बोला, चला. हां, मध्ये रायगडमधील जलसंपदा विभाग हेटवणे मध्यम प्रकल्पाच्या कालव्याच्या चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावास मंजुरी मिळालेली आहे. परंतु अद्यापही प्रस्तावाची अंमलबजावणी न झाल्याने रायगड जिल्ह्यातील वाशी येथे पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे पदाधिकारी कालपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. शासनाने याची दखल घ्यावी. ठीक आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 1 वाजता सभागृहाची बैठक भरेल. लगेच मागणी की लगेच मान्य असं कोण करतं का? हां त्याचं चला.